भव्य ओव्हरएम क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे। धन्यवाद। मान्यवरांच्या शुभ हस्ते वांदरी गावचा तारहाड अर्थातच प्रत्येकाच्या हृदयात स्थान असलेला स्वयंभू सोमेश्वराला या ठिकाणी साकडं घातलं जात आहे, ज्याच्या पदस्पर्शाने ही वांदरी गावांची भूमी पावन झाली। त्या स्वयंभू सोमेश्वराच्या चरणी गारण घातलं जात आहे। या ठिकाणी स्वयंभू सोमेश्वराला गारण घातलं जात आहे। तदनंतर श्रीफळ वाढवलं जात आहे। वांद्री गावचे मानकरी दिलबीजी मयेकर यांच्या हस्ते या ठिकाणी गारण घातलं जात आहे। त्याचप्रमाणे यष्ट्यांची पूजा केली जाते। सन्माननीय दिलीपजी मयेकर यांच्या हस्ते पुन्हा एकदा श्रीफळ वाढवलं जात आहे। त्याचप्रमाणे वांद्री गावचे प्रथम नागरिक सन्माननीय दीपकजी किंजळे, त्याचप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्ष राजेशजी हळदणकर, बावा भाटकर, त्याप्रमाणे विकास ताटरे, दीपक मयेकर, पप्पू मयेकर यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय। राजादादा संसारे यष्ट्यांची पूजा केली जाते। देवादिदेव महादेव नटराज कला क्रीडादे दैवत यांची पूजा केली जाते। त्याचप्रमाणे शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायक दीपक ज्योती नमस्तुते। दीपक ज्योती परब्रह्म दीपक ज्योती जनार्दनम दियो आरभ्ये पापम दीपक ज्योती नमस्तुते। या दिव्याच्या माध्यमातून प्रचंड प्रकाश या स्पर्धेला प्राप्त व्हावा, आपल्याला प्राप्त व्हावा, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे। ती संस्कृती या ठिकाणी जपली जाते। दिव्याचा उजेड, त्याचप्रमाणे या उजेडाप्रमाणे या स्पर्धेला चांगला प्रकाश मिळावा असं या ठिकाणी दिव्याचं महत्त्व। अंधारातून प्रकाशमय वाटचाल करणारा दिव्याचा तेजोमय प्रकाश, दिव्या दिव्या दीपकार असं म्हटलं जातं। स्पर्धेच्या माध्यमातून ज्याप्रमाणे ही स्पर्धा 42व्या पर्वामध्ये पदार्पण करते,
संपूर्ण वांद्री गावाच्या अभिमानाची बाब गेली 42 वर्ष या स्पर्धेच्या माध्यमातून आपण श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री या गावाचं नाव आपण रोशन करतोय। मान्यवरांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचंय। उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय। विनंती असेल की सर्व मान्यवरांना या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय। त्याचप्रमाणे दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपण आपली प्लेइंग 11 घेऊन या समोर हजर राहायचं विनंती असेल। सर्व मान्यवर लगेचच या ठिकाणी यायचंय। त्याचप्रमाणे सोमेश्वर क्रिकेट क्लबचे सर्व खेळाडू यांनी सुद्धा या ठिकाणी यायचंय। सर्व मान्यवर यांनी व्यासपीठावर यायचंय। लगेचच या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालाय। लगेचच या ठिकाणी टॉस उडवला जाईल। तत्पूर्वी सर्व मान्यवर यांचं स्वागत केले जाईल। सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय। श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री आयोजित ही स्पर्धा आणि या स्पर्धेचा ऐतिहासिक पर्व अर्थातच 42व्या पर्वामध्ये आपणा तमाम क्रीडाप्रेमींचं पुनश्च एकदा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो। विनंती असेल की या वांद्री गावचे सर्व नागरिक यांचं सुद्धा हार्दिक स्वागत असेल। आपण या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपलब्ध झालात त्याबद्दल या ठिकाणी श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री संघातर्फे स्वागत केलं जातंय। स्वागत नसे हा तर जिव्हाळा आहे, स्वागत नसे हा तर जिव्हाळा आहे। आपल्या पदस्पर्शाने पावन झालेला हा नयनरम्य सोहळा आहे। पाहुण्यांचं यथोचित स्वागत करणं अतिथी देवो भव असं म्हटलं जातं। भारतीय संस्कृतीप्रमाणे पाहुणे हे ईश्वराचं प्रतीक मानलं जातं। देवादिदेव सुद्धा पाहुण्यांचा पाहुणचार करायला चुकले नाहीत। त्यामुळे मी विनंती करतो की सर्वेश मयेकर यांना की आपण दिलीप मयेकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय। तंटामुक्ती अध्यक्ष राजेश हळदणकर यांचं या ठिकाणी जय मयेकर यांनी
यूट्यूब लाईव्ह मयेकर साहेब यांचंसुद्धा या ठिकाणी मी सर्वेश मयेकर यांना विनंती करतो त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. कारण श्री सोमेश्वराचं नाव साता समुद्र पार नेण्यासाठी ज्यांचं योगदान लाभलं आहे त्यांचं या ठिकाणी मयेकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा साता समुद्र पार नेली जाते. वांद्री गावाचं नाव साता समुद्र पार घेतलं जात आहे, त्यामध्ये त्यांचं योगदान आहे. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल, धामापूर आणि करबुडे विनंती असेल या ठिकाणी यायचं आहे लगेचच. हॅलो, दोन्ही संघाच्या संघनायक यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे. मी ओमकार संसार याला विनंती करतो त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. मारुती नागवेकर यांच्या माध्यमातून 5,000 रुपये, जमरुद्दीन अलजी कुर्दुंडा यांच्या माध्यमातून 3,000 रुपये, उस्मान शेठ कुर्दुंडा यांच्या माध्यमातून 1,000 रुपये, पासवान शेठ संगमेश्वर यांच्या माध्यमातून 1,000 रुपये, त्याचप्रमाणे संदेश कापडी संगमेश्वर साईराज कोल्ड्रिंक्स यांच्या माध्यमातून 500 रुपये, दीपक गोनबरे उक्षी यांच्या माध्यमातून 1,500 रुपये, दयानंद पवार मुचरी बुरुंबी यांच्या माध्यमातून 1,000 रुपये या ठिकाणी रोख रक्कम या ठिकाणी उपलब्ध झाली. त्याचप्रमाणे दीपकजी किंजळे यांच्या माध्यमातून 500 रुपये या ठिकाणी उपलब्ध झालेत. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचा चषक पुरस्कर्ते आहेत अंजली मधुकर मयेकर यांच्या स्मरणार्थ राखी कनगुडकर त्यांची मुलगी यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी चषक पुरस्कृत झालेला आहे. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकासाठी चषक परेश नागवेकर आणि संतोष नागवेकर यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी रोख पारितोषिक असणारे 15,042 आणि द्वितीय पारितोषिक आहे रोख रक्कम 10,042. 10,000 द्वितीय पारितोषिक आपले माजी खेळाडू विनायक ताठरे यांच्याकडनं उपलब्ध झालेत. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी वैयक्तिक बक्षिसं आहेत ती संतोष तोडणकर यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहेत. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी वैयक्तिक बक्षिसांमध्ये जे कूलर आहेत ते कैलासवासी परमानंद राजाराम चोचे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी बेस्ट गोलंदाज आणि बेस्ट फलंदाजसाठी 2 कूलर अरुण चोचे यांच्या माध्यमातून उपलब्ध झाले आहेत. त्याचप्रमाणे प्रमोद चोचे यांच्याकडनं सामनावीरासाठी 1 कूलर उपलब्ध झाला आहे. त्याचप्रमाणे संदीप चिंगळे यांच्याकडनं मालिकवरासाठी 1 कूलर उपलब्ध झाला आहे. अशा सर्व क्रीडाप्रेमींचं त्याचप्रमाणे राजेंद्र संसारे यांच्या माध्यमातून 1,500 रुपये, त्याचप्रमाणे प्रदीप नागवेकर अर्थातच तुम्हा सर्वांचा बंड्या नागवेकर यांच्या माध्यमातून 10,000चं या ठिकाणी नागवेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी बंड्या मयेकर यांच्या माध्यमातून 10,000 रुपये या ठिकाणी या स्पर्धेसाठी प्राप्त झालेत.
सर्व मान्यवरांचं आणि ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी योगदान दिलं आहे आणि ज्यांना ज्यांना या स्पर्धेसाठी योगदान द्यायचं आहे त्यांचंसुद्धा या ठिकाणी स्वयंभू सोमेश्वर क्रिकेट क्लबच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत असेल. लगेचच या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडला आहे. थोड्याच वेळात या स्पर्धेचा थरार आपण अनुभवणार आहोत. नाणेफेकीचा कौल या ठिकाणी धामापूर संघानं च्या बाजूने लागलाय. त्याने आपला डिसिजन कळवायचा आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या श्री सोमेश्वर क्रिकेट क्लबच्या सदैव पाठीमागे असणारे ज्या ज्या ठिकाणी संघ उपलब्ध होतो त्या ठिकाणी त्या गावामध्ये त्यांचं समर्थन करण्यासाठी जाणारे वांद्री गावचं व्यक्तिमत्व नानाप्पा मयेकर यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी मी रोहित पाटील यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे, स्वागत करायचं आहे. नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय ते धामापूर संघानं आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय करबुडे संघाला. महारावनाथ करबुडे आणि धामापूर यांच्या मध्ये दोन संघांमध्ये 4 षटकांचा सामना असेल. नोंद घ्यायची.
धन्यवाद जे. या ठिकाणी वांद्री गावचे माजी पोलीस पाटील मारुतीदादा कीर यांचं या ठिकाणी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे विशाल बने यांना सुद्धा विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचंय. सर्वेश मयेकर यांना विनंती करतो की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. मारुतीदादा नागवे कीर यांचं सुद्धा स्वागत करायचंय. त्याचप्रमाणे काका भिंगारडे यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. सर्वेश मयेकर सोमेश्वर संघाचा माजी खेळाडू ज्याचं योगदान या 42व्या पर्वामध्ये खूप महत्त्वाचं आहे. पंचांनी मैदानाच्या दिशेने जायचंय. सुरुवात होते. दोन संघ तुल्यबळ संघ आपल्या समोर या ठिकाणी करणार आहेत. रवळनाथ करबुडे संघाच्या संघ नायकाला विनंती असेल आपला अतिरिक्त खेळाडू आणि आपली खेळाडूची सलामीवर पाठवून द्यायचे. एक अतिरिक्त खेळाडू पाठवून द्यायचा आहे. स्पर्धा यूट्यूब लाईव्ह स्पर्धा असणार आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून हा सोहळा आपण अनुभवतोय. याची देही याची डोळा पाहूया या स्पर्धेचा या ठिकाणी नयनरम्य सोहळा. हा सोहळा आपण अनुभवणार आहोत या सोमेश्वराच्या या मैदानावरती.
महारवळनाथ करबुडे संघाचा अतिरिक्त खेळाडू पाठवून द्यायचा आहे. सुरुवात करणार आहोत या स्पर्धेच्या निमित्ताने. वळूया सामन्याकडे. शेषाच्या हाती धरतीच्या गती, शेषाच्या हाती धरतीच्या गती, ज्ञानेश्वराने चालविल्या निर्जीव भिंती, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, होऊन गेले रती महारथी, धन्य ती भारतीय संस्कृती, प्रथम पूजावा महागणपती, विघ्नहर्त्या गणराजाला नमन करून, त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर संत तुकोबाराय चरणी नतमस्तक होऊन, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होऊन, छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा नतमस्तक होऊन, ज्याला स्त्री पत्नी म्हणून समजली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून समजली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला स्त्री मैत्रीण बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला स्त्री आई म्हणून समजली तो जिजाऊंचा पुत्र शिवबा झाला, जिजाऊंचा पुत्र शिवबा झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मानाचा मुजरा करून, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणावे, रक्ताच्या स्वतःच्या सुखासाठी देवतांवर दयादुधांचा अभिषेक करणारे राजा आपण पाहिले, पण कित्येक जण पाहिले स्वराज्याच्या आपल्या रयतेच्या सुखासाठी आपल्या रक्ताचा अभिषेक रायरेश्वराच्या पिंडीवर करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्याच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्राची ही भूमी, त्याच्या चरणी मानाचा मुजरा करतोय. आणि या स्पर्धेसाठी उपलब्ध असलेले तमाम क्रीडाप्रेमी मान्यवर यांच्या चरणी मी संधू गांधी तमाम क्रीडाप्रेमींचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि सामन्याकडे वळतोय. विनंती असेल, अतिरिक्त खेळाडू नसेल तर पॅलेटीला सामोरं जायला लागेल, कारण आपण लीग स्पर्धा खेळवणार आहोत. त्यामुळे आपला कंपल्सरी अतिरिक्त खेळाडू दोन्ही संघाला विनंती असेल की पाठवून द्यायचा आहे. महारवळनाथ करबुडे संघाकडनं गणेश आणि विनय ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तर धामापूर संघाकडनं गोलंदाजीसाठी असेल तो तुषार ही जोडी असेल. एक क्रमांकाची स्पर्धा थरार क्रिकेटचा आपण अनुभवणार आहोत. पुन्हा एकदा वांद्री गावचं आराध्य दैवत स्वयंभू सोमेश्वर यांच्या चरणी मानाचा मुजरा करतोय. स्पर्धेतला पहिला चेंडू या ठिकाणी फेस करण्यासाठी सज्ज असेल तो गणेश, एक स्टार खेळाडू आहे. त्याच्याकडनं सुद्धा या अगोदर या मैदानावरती चांगला खेळ आपण पाहिला. यावेळेला महारवळनाथ करबुडे संघातर्फे गणेश या ठिकाणी सज्ज असेल. गोलंदाजी मार्गवर भावनदी यांकडनं सज्ज असणार आहे तो तुषार. धामापूर संघाचा एक स्टार खेळाडू, स्टार कास्ट. पहिला चेंडू या ठिकाणी अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न, रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता येते. पहिला चेंडू या ठिकाणी रिव्हर्स खेळण्याचा अयशस्वी प्रयत्न आपण पाहिला. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. पुन्हा एकदा तुषार सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल गणेश. षटफलीचा चेंडू तर पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न. टप्पा घेतल्यानंतर थोडंसं आतमध्ये वळण घेतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. या ठिकाणी बॅक टू बॅक सेकंड बॉल इज डॉट येतोय. दोन चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळाले. आता मात्र तुषारला पुन्हा एकदा सज्ज होतोय. यावेळेला सुरेख चेंडू होता, फ्लिक केलाय. या ठिकाणी नो मॅन्स रिझन चेंडू लँड होतोय. मिड विकेटचा क्षेत्ररक्षण करतोय. तोपर्यंत या ठिकाणी एक धाव घेण्यात येते.
एका धावेची बढोतरी मिळते. धावसंख्येचा श्री गणेशा पाहायला मिळतोय. स्टार्टिंग ऑफ द फाउंडेशन ज्याला म्हटलं जातं. धावसंख्येचा श्री गणेशा पाहायला मिळतोय. महाराणा करबुडे संघाचा धावसंख्या ती 1. आता मात्र समोर असेल तो विनय, हा सुद्धा एक चांगला फिंचिटर म्हणून मानला जातो महाराणा करबुडे संघासाठी. यावेळेला सुरेख चेंडू, काय गोलंदाजी करतोय. टप्पा घेतल्यानंतर कधी बाहेर चेंडू वळण घेतोय, टप्पा घेतल्यानंतर चेंडू कधी आतमध्ये वळण घेतोय. सुरेख गोलंदाजीचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळतंय. ते विनय या ठिकाणी तुषार याच्या माध्यमातून पहिलं षटक या ठिकाणी टाकण्यास सज्ज झालाय. मात्र आतापर्यंत चांगली गोलंदाजी करतोय. जकडून ठेवले. निर्धारित 4 षटकांचा सामना असणार आहे. पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. सुरेख गोलंदाजीचं प्रात्यक्षिक, काय गोलंदाजी करतोय. टप्पा, लाईन आणि व्हेरिएशन हे महत्वाचं आपल्याला पाहायला मिळतंय. गोलंदाजी मार्कवर असणारा तुषार, एक जबरदस्त गोलंदाजी पाहायला मिळते तुषाराच्या माध्यमातून. पुन्हा एकदा यावेळेला हलक्या हाताने चेंडू खेळलाय पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाच्या दिशेने. 1 धाव मात्र मिळते. एका धावेवर संघाची धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते ती 2 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपतोय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या पाहायला मिळते ती 2 धावा. गडी मात्र बाद झाला नाहीये. पहिलं षटक संपलंय. 2 धावा झाल्या आहेत. तदनंतर दुसऱ्या षटकासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाजाचं नाव सांगायचंय. पपन, यावेळेला सुरेख चेंडू होता. शॉटम केलेला झेल मात्र फाईन लेग क्षेत्रामध्ये सुटला जातोय. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या 4 धावेपर्यंत मजर पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पपन सज्ज असेल. हा सुद्धा एक चांगला खेळाडू आहे ज्याच्या माध्यमातून आपण वेळोवेळी त्याचा खेळ पाहतो. पपन एक नाव आहे पंचक्रोशीमध्ये. पुन्हा एकदा पपनचा चेंडू, यावेळेला सुरेख चेंडू विनयाच्या बॅटमधनं जातोय. अप्रतिम या ठिकाणी एफर्ट्स पाहायला मिळत आहेत धामापूर संघाच्या माध्यमातून. सुरेख असे एफर्ट्स पाहायला मिळाले. निश्चितच एक जोरदार त्याचं स्वागत करूया. अतिशय जबरदस्त असं या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्या संघ. गोलंदाजी मार्कवर धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा. विनय सज्ज असेल फलंदाजीसाठी. पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न. बॉर्डरलाईन गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. पंचांकडनं दंडित केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक 22 नुसार हा चेंडू तुम्हाला परत टाकावा लागेल असं पंचांचं म्हणणं आहे. धावसंख्येचे 7 धावा पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा पपन सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल ते विनय, एक पिंच हिटर म्हणून मानला जातो. यावेळेला क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न अपील केलं जात आहे. पंचाने ते अपील फेटाळून लावलंय. 1 धाव तर मी ते दुसऱ्यासाठी प्रयत्न असेल का. लेग बाईचा इशारा येतोय पंच काका भिंगार्डे यांच्या माध्यमातून. धावसंख्या पाहायला मिळते ती 8. हळूहळू धावसंख्येला आकार दिला जातोय. लीग पद्धतीने खेळवली जाणारी स्पर्धा श्री सोमेश्वर चषक 2025 पर्व 42वे हा 16 हा थरार आपण अनुभवतोय. पुन्हा एकदा गणेश सज्ज असेल. यावेळेला फलंदाजीसाठी समोर गोलंदाजीसाठी असेल भावनदी यांकडनं पप्पन. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय या ठिकाणी. थर्ड रिजन मध्ये मारलेला फटका येतोय या ठिकाणी. स्पर्धेमधला पहिला चौकार, अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला या ठिकाणी.
याच्या माध्यमातून धावसंख्या पाहायला मिळते ती 12 धावा. पुन्हा एकदा सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र धावचीची संधी मात्र दोन्ही फलंदाज आपापल्या क्रीजमध्ये लेग बायच्या स्वरूपात एक धाव मिळते. एक एक धाव महत्वाची आपल्याला पाहायला मिळते. 13 धावा झाल्यात. संतशी सुरुवात पाहायला मिळते आणि जर 4 षटकांचा सामना असणार आहे. पपन सज्ज असेल. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय. पाहूया झेलचीची संधी असेल आणि झेलबाद. सुरेख फटका पाहायला मिळाला. तेवढंच सुरेख असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. डीप फाईन लेग क्षेत्ररक्षणामध्ये. ऐकूया मधुर संगीत. दोन षटकानंतर 13 धावा एक गड्याच्या मोबदल्यात अशा पाहायला मिळत आहेत. विनय बॅक टू द डगआउट झाला होता. शॉर्ट टर्म पूल करण्याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळाला. सचिन याच्या माध्यमातून उत्कृष्ट झेल पाहायला मिळाला. आता मात्र नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय तो प्रणय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल गणेश. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल. तिसरं षटक घेऊन येतोय तो गणेश. गणेशसाठी यावेळेला सुरेख चेंडू होता. लॉंग ऑफच्या दिशेने उत्कृष्ट फटका पाहायला मिळाला आहे. दरम्यान 2 धावा घेण्याची संधी होती, मात्र एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेवर संघाची धावसंख्या 14 धावा एका गड्याच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तो गोलंदाज गणेश आणि समोर उभा असेल तो प्रणय, ज्याच्या माध्यमातून एकूण जो पुरा खेळाडू आहे, एक स्टार खेळाडू, स्टार कास्ट आहे, चांगली फलंदाजी करू शकतो. मात्र याच मैदानावर चांगली खेळी यासुद्धा अगोदर त्यांनी केलेली पाहिले. आपले यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. अपील केलं जात आहे. पंच पाहूया पंचांच्या माध्यमातून कोणती खूण येते. सुरेख रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळते. बॅटकट असेल, बॅटची लिडिंग एज घेतली होती आणि चेंडू 2 धावा पूर्ण करतोय प्रणय. बैठक शॉट खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू पॅडवर आदळला होता. थोडंसं अपील झाला होता, मात्र पंचांवर त्यांचा कोणताच परिणाम नाही. 2 धावा मिळत आहेत. 2 धाव्यावर संघाची धावसंख्या 16 धावा एक गाड्याच्या मोबदल्यात. गणेश सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर समोर उभा असेल तो प्रणय. यावेळेला मोठा फटका, मोठा प्रहार पाहूया. यावेळेला लॉंग ऑन क्षेत्ररक्षणाच्या बाहेर 6 धावांसाठी जबरदस्त, पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल फटका येतोय तो प्रणय ऑन फायर. धन्यवाद डीजे. सुरेख फटका पाहायला मिळाला. लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी स्पर्धेमधला सोमेश्वर चषकाचा पहिला षटकार पाहायला मिळाला प्रणयच्या माध्यमातून. यावेळेला पुन्हा एकदा बॅक टू बॅट स्ट्रोक मारण्याचा प्रयत्न. मात्र यावेळेला काय घडतंय तर प्रणय बॅक टू द डगआउट होतोय. दुसरा मोहरा बॅक टू द डगआउट. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पावलं टाकताना समीर दिसतोय. धावसंख्या पाहायला मिळते ती रवळनाथ करबुडे संघाची
22 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ या ठिकाणी सुरू होतोय. पाहायला मिळतंय गणेश याच्यावर प्रहार करण्यात आला होता प्रणयाच्या माध्यमातून, मात्र टीट फॉर टॅट जसं तसं प्रत्युत्तर आपल्याला पाहायला मिळालं होतं. एक षटकार लागला होता, तदनंतर कमबॅक करताना पाहायला मिळालं होतं. हेही चढाओढ आपण पाहायचे क्रिकेटमधले द्वंद्व युद्ध आपण पाहणार आहोत. पुन्हा एकदा गणेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. सुरेख असा फटका पाहायला मिळतोय एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. तिसरीसाठी प्रयत्न असेल, मात्र बॅकअप चांगलं पाहायला मिळालं. ते धाबाबरोबर संघाच्या माध्यमातून दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 2 धाव्यावर संघाची धावसंख्या 24 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 24 लॉस ऑफ 2 विकेट. थर्ड ओव्हर इज प्रोग्रेस मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. या पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने खेळलेला फटका, अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. 2 धावेवर संघाची धावसंख्या 26 धावा पाहायला मिळत आहेत 2 गड्यांच्या मोबदल्यात. सुरेख फटका पाहायला मिळतोय. तो फलंदाज समीर याच्या माध्यमातून अप्रतिम फटके पाहायला मिळाले. 3 षटकं 26 धावा 2 गडी बाद. ऐकूया मधुर संगीत. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी परशुराम पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचप्रमाणे नरेश भोंगाळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल. पंकज गोलंदाजीसाठी येतोय. समोर उभा असेल, शेवटचं षटक असणार आहे गणेश. टप्पा घेतल्यानंतर अतिरिक्त वळण घेतोय. पंचांकडनं पुन्हा एकदा दंडित केलं जात आहे. 27 धावा झाल्या आहेत 2 गड्यांच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर पंकज सज्ज होतोय. शेवटचं षटक घेऊन येतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा फाईन लेग, डीप फाईन लेगच्या दिशेने येतोय. तो जबरदस्त असा चौकार पाहायला मिळतोय. गणेश ऑन फायर. मैदानाच्या गणेशच्या बॅटमधनं एक चौकार येतोय. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. फाईन लेगच्या रिजन मध्ये खेळला होता. एक अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. सध्याच्या घडीला पाहायला गेलं तर टेनिस विश्वामध्ये आपण असे स्ट्रोक पाहतो. शफल होऊन खेळण्याची एक ट्रिक झालेली आहे. त्यामुळे धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल. लगातार तशा प्रकारचा चेंडू होता. सेम लाईन आणि सेम लेन पाहायला मिळतं. यावेळेला चेंडूला थोडीशी उंची कमी होती, त्यामुळे मिस झाला होता चेंडू. निर्धाव चेंडूची सांगता होते. कमबॅक केले जात आहे ते पंकजाच्या माध्यमातून. बारी बारी सबकी बारी, कभी हमारी बारी कभी तुम्हारी बारी. वार पलट वार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. खेळाडू एकमेकाची ताकद आपल्यासाठी आजमावण्यासाठी सज्ज असतील. एक ग्रामपंचायत स्पर्धा महत्वपूर्ण अशी ही लीग आपण खेळतोय, त्यामुळे प्रत्येक चेंडू महत्वाचा असेल. क्षेत्ररक्षणामध्ये थोडीशी बदल केली जाते. गणेश या ठिकाणी सज्ज असेल. मैदानाची पाहणी करतोय. काय घडेल काय बिघडेल पंचांकडे चर्चा करतात. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहणारे रोहित पाटील आणि काका भिंगांडे यांच्या माध्यमातून चर्चा केली जाते. कारण मित्रांनो, ही स्पर्धा महत्त्वपूर्ण असेल आणि या स्पर्धेदरम्यान
एक एक चेंडू महत्त्वाचा असेल, कारण मानाची, अभिमानाची आणि प्रतिष्ठेची ओळखली जाणारी ही स्पर्धा अर्थातच स्वयंभू सोमेश्वर चषक 2025 थरार क्रिकेटचा याची देही याची डोळा पाहू क्रिकेटचा हा नयनरम्य सोहळा आपण पाहतोय, ऐकतोय. यूट्यूबच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा साता समुद्र पार या सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्रीच्या माध्यमातून सोमेश्वराचं नाव साता समुद्र पार नेण्यामध्ये यश मिळालं आहे. ते सोमेश्वर वांद्री क्रिकेट क्लब वांद्रीला 42वं पर्व आहे आणि या पर्वामध्ये निश्चितच दिमागदार सोहळा आपण पाहतोय संपन्न झाला. आणि आजच्या पहिल्या दिवसामध्ये पहिली लढत आपण पाहतोय. डॉट चेंडू आला होता, पुन्हा एकदा सज्ज असेल गोलंदाजी मार्गवर पंकज, समोर उपारे गणेश आहे. स्लो गोरचं षटक आहे, हाणामारीचं षटक असणार आहे. एखादा मोठा फटका येईल का पाण्याजोगं असेल. पुन्हा एकदा ब्लॉक होल टाकलेला चेंडू होता, खोदून काढलाय, लॉंग ऑनच्या दिशेने क्षेत्ररक्षण केलं जात आहे. जोपर्यंत क्षेत्ररक्षण केलं जात आहे एक धाव घेण्याची संधी होती. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 32 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 32 धावा पाहायला मिळत आहेत. 40 ते 45 धावांचा टप्पा गाठणं महत्वाचं असेल. एक फायटिंग टोटल म्हणावी लागेल. यावेळेला पुन्हा एकदा ब्लॉक होलचा चेंडू होता, तेवढंच अप्रतिम फॉलो होतं, क्षेत्ररक्षण पाहायला मिळत होतं. मित्रांनो काय एफर्ट्स पाहायला मिळत आहेत बॉलर पंकजच्या माध्यमातून, जबरदस्त एफर्ट पाहायला मिळत आहेत. ज्यावेळेला गोलंदाजी करून चेंडू क्षेत्ररक्षण करणं अवघड बाब असते, तशी बाब आपल्या संघासाठी पाहायला मिळते पंकजाच्या माध्यमातून. यावेळेला अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न, स्ट्रेट हिट लगावली गेली आहे. लॉंगॉनचं क्षेत्ररक्षण करेल तोपर्यंत या ठिकाणी धावचीच्या स्वरूपात गणेश बॅक टू द डगआउट होतोय. मुख्याच्या क्षणी गणेश बॅक टू द डगआउट होतोय. एका धावीवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 33 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. नवीन बॅटर मैदानाच्या मध्ये पावलं टाकताना अथर्व, मॅन फ्रॉम करबुडे सज्ज असेल, तर स्ट्राईकला असेल तो समीर. यावेळेला काय खेळताय, क्लीन बॉल होतोय आणि सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते. पंकजाच्या माध्यमातून निर्धारित 4 षटकांचा खेळ या ठिकाणी संपतोय. 33 धावा जमा केल्या आहेत 4 गड्यांच्या मोबदल्यात आणि 34 धावांचं टार्गेट असेल ते धामापूर संघासमोर. पाहूया हे 34 धावांचं उद्दिष्ट धामापूर संघ पार करतो की 34 धावांचं हे उद्दिष्ट संरक्षित करण्यात महारवळनाथ करबुडे यशस्वी होतो. थोड्याच वेळात आपल्याला या सामन्याचे निकाल आपण पाहणार आहोत. तुर्तास ऐकूया मधुर संगीत.
तरवळ, धन्यवाद. तरवळ आणि पारस संघाचा संघनायक आपण या ठिकाणी यायचंय. आपली प्लेइंग 11 या ठिकाणी देऊन जायचंय आणि टॉस करून जायचंय. तरवळ आणि पारसनगर बोथ कॅप्टन्स कॉल ऑफ यू. कॉन्टॅक्ट कॉन बॉक्स इमिजिएटली. लगेचच संपर्क करा. तरवळ आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल, आपण समालोचन कक्षामध्ये आपले प्लेइंग 11 द्यायचे. बोथ कॅप्टन्स कॉल ऑफ यू इमिजिएटली. कॉन्टॅक्ट टू कॉन बॉक्स. लक्ष असू द्या, एक्स्ट्रा खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचे, नाही तर पेनल्टीला सामोरं जावं लागेल. टेनिस विश्व म्हटलं तर नियमावली ही बंधनकारक असते, त्यामुळे विनंती असेल आपला शैलेश मेकर आपणाला विनंती असेल की आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचंय. श्री सोमेश्वर क्रिकेट क्लबतर्फे आपलं सविनय स्वागत असेल. बोलूया सामन्याकडे. चौतीस धावांचं उद्दिष्ट असणार आहे. 24 चेंडू 34 धावा. सामना कशा प्रकारचा असेल पाहण्याजोगं असेल, कारण मित्रांनो दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. 24 चेंडू 34 धावांची आवश्यकता. पहिला चेंडू या ठिकाणी कट केला होता. चेंडू येतोय थर्डमॅनच्या रिझन मध्ये. 1 धाव तर मिळते. दुसरीसाठी प्रयत्न 2 धावा मिळत आहेत. तिसरीसाठी प्रयत्न असेल. विलासाने या ठिकाणी स्ट्राईक सोडली होती. दरम्यान 3 धावा मिळत आहेत. पहिला चेंडू होता, षटफलंदाज चेंडू होता, थर्डमॅनच्या दिशेने कट केला होता. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. क्रिकेटच्या पटलावरती जा फटका आपण नेहमीच पाहतो, कॉफी बुक स्टाईल फटका पाहायला मिळाला होता. षटफलंदाजचा चेंडू होता, थर्डमॅनच्या दिशेने कट केला होता. त्याप्रमाणे 3 धावा मिळत आहेत. पुन्हा एकदा सज्ज असेल प्रकाश, सज्ज असेल विलासाच्या गोलंदाजीचा समाचार घेण्यासाठी. फुलटॉस चेंडू होता, मात्र मिस केलं जात आहे. चेंडू ते लॉंग स्टॉपच्या दिशेने पंचांकडनं या ठिकाणी नो ची खूण येते. फ्री हिट असेल.
बोल्ट आहे. क्लीन बोल्ट जायला पाहायला मिळतं. फुल टॉस चेंडू होता. गडी बाद होतोय. धामापूर संघाचा पहिला गडी बाद होतोय. दरम्यान मकरंद गांधी यांचं या ठिकाणी आगमन झालंय. पुन्हा एकदा श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्रीच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल. या स्पर्धेसाठी त्यांची सुद्धा सहकार्य त्याचप्रमाणे उपलब्धता महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, नेहमीच सहकार्य करणारे मकरंद शेठ गांधी यांचं या ठिकाणी आगमन झालंय. श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री संघाच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा विनंती असेल की शैलेश मयेकर आपण या ठिकाणी यायचंय. श्री सोमेश्वर क्रिकेट क्लबतर्फे आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचप्रमाणे महेश मयेकर, पप्पू भाटकर यांना सुद्धा विनंती करतोय की आपण समालोचन कक्षामध्ये यायचंय. शैलेश मयेकर, वळूया सामन्याकडे. पहिला गडी बाद झाला होता. 3 या धावसंख्येवर फुल टॉस चेंडू होता. त्रिपाळाचीत झाला होता. प्रकाश गोल्ड डकचा शिकार पाहायला मिळाला. नवीन बॅटर मैदानी पाहायला मिळतोय तो गणेश. मॅन फ्रॉम धामापूर सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तो विलास, ज्यानं प्रकाशाला बॅक टू द डगआउट केलं होतं. आता मात्र 34 धावांचं टार्गेट आहे. मित्रांनो, क्रिकेटच्या पटलावरती धावसंख्येचा पाठलाग करणं हे थोडं जिगरीचं काम असतं. आणि विशेषतः ज्यावेळेला माफक असं आव्हान असतं आणि त्यावेळेला बघता बघता या ठिकाणी डाव फसला जातो. त्यामुळे सावध सुरुवात महत्त्वाची असेल धामापूर संघासाठी. तर गोलंदाजी पाहायला सुरेख करावी लागेल ती विलाशाला. शटअपलेनचा चेंडू होता. पुन्हा एकदा पॉईंटच्या रिझनमध्ये चेंडू खेळला गेलाय. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय डी पॉईंटच्या दिशेने. दरम्यान 2 धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेवर समाधान मानावं लागतं. एका धावेवर संघाची धावसंख्या 4 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. आता म्हटलं स्ट्राईकला आलाय तो पप्पन. एक चांगला फलंदाज आहे, अष्टपैलू खेळाडू आहे. त्याच्या माध्यमातून सुरेख फटका पाहायला मिळतोय. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय. मात्र तेवढंच दर्जेदार क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. पंचांकडनं नो चेंडू पाहायला मिळतोय. फ्री हिट असणार आहे. यावेळेला क्रिकेटमधलं मादर सौंदर्य आपल्याला पाहायला मिळालं. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. सुरेख फटका पाहायला मिळाला. शॉटम पूलचा फटका पाहायला मिळाला. डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. मात्र पंचांकडनं नो चेंडू घोषित करण्यात आला होता आणि जीवदान पाहायला मिळतंय ते यावेळेला पप्पन याला. आणि ज्या ज्या वेळेला क्रिकेटच्या पटलावरती जीवदान पाहायला मिळतं त्यावेळेला जखमी वाघ आपल्याला पाहायला मिळतो. आणि निश्चितच त्याच्याकडनं मोठी खेळी पाहायला मिळेल पप्पन याच्या माध्यमातून. फ्री हिट असेल गणेशसाठी. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय लॉंग ऑन क्षेत्ररक्षकाच्या जवळ. मात्र फ्री हिट असल्यामुळे झेलची संधी वाया जाणार आहे. दरम्यान 2 धावा मिळत आहे. सुरेख क्रिकेट पाहायला मिळत आहे. अप्रतिम क्रिकेट पाहायला मिळत आहे. ब्युटिफुल क्रिकेट पाहायला मिळते आपल्याला. ब्रेक चेंडू होता. अप्रतिम फटका पाहायला मिळाला. लॉंग ऑनच्या दिशेने धावसंख्या पाहायला गेल्या तर 6 धावा झाल्या आहेत 1 गड्याच्या मोबदल्यात. 8 धावा झाल्या आहेत 1 गड्याच्या मोबदल्यात. विलास सज्ज असेल. यावेळेला पुन्हा एकदा शॉर्ट प्लेचा चेंडू होता. पॉईंटच्या दिशेने खेळला गेलाय. तेवढंच क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतंय तोपर्यंत 2 धावा पूर्ण करत आहेत. तिसरी धावाची प्रयत्न असेल. मात्र दोन्ही फलंदाज 2 धावा पूर्ण करून थांबतायत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. सुरुवातीला या ठिकाणी गडी बाद झाला होता. मात्र सावध सुरुवात पाहायला मिळते गणेशाच्या माध्यमातून. सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग पाहायला मिळतोय. चेंडू जातोय आउट ऑफ द पार्क. दॅट्स अ बिग 6.
धन्यवाद डीजे. धन्यवाद. तरवळ आणि पारसनगर दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंनी आपले प्लेईंग इलेव्हन घेऊन, कर्णधारांनी आपली प्लेईंग इलेव्हन घेऊन या ठिकाणी सज्ज व्हायचंय. समालोचन कक्षाजवळ यायचंय. तरवळ आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल, आपण आपली प्लेईंग इलेव्हन घेऊन या ठिकाणी सज्ज राहायचंय. समालोचन कक्षाजवळ यायचंय. धाव संख्या पाहायला मिळते ती 16 धावा. अठरा चेंडू आणि 18 धावा असं समीकरण असेल ते धामापूर संघासमोर. विनय गोलंदाजी मार्कवर येतोय. यावेळेला चांगली गोलंदाजी करणं महत्वाचे असेल. चांगला दिशा, चांगली टप्पा, एखादी विकेट घेतली तर या ठिकाणी करबुडे संघ या स्पर्धेमध्ये राहू शकतो, या इनिंगमध्ये राहू शकतो. मात्र काय घडेल काय बिघडेल याचा लेखाजोखा या ठिकाणी आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कर विनय सज्ज असेल, समोर असेल तो पपन. यावेळेला कट करण्याचा प्रयत्न होता आणि गडी बाद होतोय. पपन बॅक टू डगआउट होतोय. टप्पा घेतल्यानंतर पहिल्या चेंडूवरती थर्डमॅनच्या दिशेने कट करण्याचा प्रयत्न होता. विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू स्थिरावतोय आणि ज्या उद्दिष्टाने गोलंदाजी करण्यात आली होती विनय याच्या माध्यमातून तशा प्रकारची गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला. टप्पा घेतल्यानंतर बाहेर जाणारा चेंडू फसवलं होतं ते पपन याला. पपन बॅक टू डगआउट होतोय. दुसरा गडी बाद होतोय तो. धामापूर संघाचा धावसंख्या असेल ती 16 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये सचिन बॅट्समन साठी येतोय. पावलं टाकतोय मैदानाच्या आतमध्ये, ज्याच्या माध्यमातून चांगला खेळ करणं अपेक्षित असेल. हाही एक चांगला खेळाडू आहे धामापूर संघासाठी. एक चांगला खेळाडू म्हणून त्याच्याकडे सुद्धा पाहिलं जातं. एक क्षमता आहे त्याच्याकडे. गोलंदाजी मार्कर विनय ज्यानं पहिल्या चेंडूवर गडी बाद केला होता. पुन्हा एकदा तशा प्रकारचा चेंडू होता. ज्याप्रमाणे पहिला चेंडू टाकला होता त्याच प्रकारची पुनरावृत्ती पाहायला मिळाली. रिप्ले पाहायला मिळाला आपल्याला. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली. या अगोदर मी म्हणालो होतो की चांगली गोलंदाजी करणं महत्त्वाचं असेल, महत्त्वपूर्ण षटक असेल आणि या षटकावर सामन्याचं गणित असेल. यावेळेला बॅक टू डगआउट. यावेळेला काय घडतंय? झेल होता आणि झेल बाद झाला, झेल सुटला गेलाय. विकेट किपरच्या माध्यमातून चूक झाली मित्रांनो. आणि क्रिकेटच्या पटलावरती चुकीला माफी नाही मित्रांनो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपण पाहिलं की ज्या ज्या वेळेला फलंदाजाचा झेल सुटतो त्या त्यावेळेला त्याचा आत्मविश्वास दुणावला जातो आणि त्याच्या माध्यमातून मोठी खेळी केली जाते. आणि तशीच खेळी सचिनच्या माध्यमातून होईल का? दरम्यान स्ट्राईकला आलाय तो गणेश. गोलंदाजी मार्कर विनय मात्र चांगली गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. यावेळेला सुरेख फटका होता. प्रॉपर टायमिंग झालंय. चेंडू जातोय आउट ऑफ पार्क 6 धावासाठी. यूज द बिग 6 ओव्हर द बॉलर हेड. धन्यवाद डीजे. सुरेख फटका या ठिकाणी पाहायला मिळाला. ओव्हरपिच चेंडू होता. दडपण या ठिकाणी झुगारून लावलंय गणेशाच्या माध्यमातून. षटकार आला होता. 23 धावा झाल्या आहेत. आता मात्र विनयाला कमबॅक करावं लागेल. सुरेख चेंडू टप्पा घेतल्यानंतर थोडंसं वळण घेतला होता. निर्धाव चेंडूची सांगता होते. डॉट चेंडू पाहायला मिळाला. एक तुझी एक माझी मित्रांनो. काय सामना चाललाय. एकमेकाची ताकद आजमावली जाते एकमेकांच्या समोर मित्रांनो. पुन्हा एकदा विनय सज्ज असेल. शॉर्ट चेंडूचा सुरेख फटका पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा येतोय तो चौकार. सुरेख फटका पाहायला मिळता.
सर्व संघ विनंती असेल आपली प्लेइंग 11 घेऊन या ठिकाणी यायचंय लगेचच. समीर गोलंदाजी मार्कवर असेल. 12 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता असेल. समोर उभा असेल तो सचिन. या षटकावरती सामन्याचं गणित असेल. षटकावरचा चेंडू होता. पुन्हा एकदा सिमलॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षण केलं जात आहे स्वतः गोलंदाजाच्या माध्यमातून. तोपर्यंत 1 धाव मिळते. एका धावेची बरोबरी पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 28 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. एक चांगली गोलंदाजी करणं महत्वाचं असेल गोलंदाजाच्या माध्यमातून. छटमल्याचा चेंडूचा पुन्हा एकदा सुरेख स्ट्रोक पाहायला मिळालाय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाहीये. चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाला चकवून. या ठिकाणी 2 धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा मिळत आहेत. 3 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा. एक चेंडू टप्पा घेतल्यानंतर या उसळी घेऊन गेला होता. क्रिकेटच्या पटलावरती परफ्यूम डिलिव्हरी ज्याला म्हटली जाते आणि गडी मात्र बाद होतोय. सचिन बॅक टू द डगआउट होतोय. तिसरा गडी गारद होतोय 31 या धावसंख्येवर. धन्यवाद. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग गोलंदाज सज्ज असेल. यावेळेला काय घडतंय तर पुन्हा एकदा पंचांकडून दंडित केलं जात आहे. जिंकण्यासाठी एका धावेची आवश्यकता असेल. स्कोर लेवल पाहायला मिळतोय. 33 धावा झाल्या आहेत. सामन्यामधली औपचारिकता पाहायला मिळते. गोलंदाजी मार्गावर गोलंदाज. यावेळेला काय घडतंय सुरेख चेंडू होता लेग बिफोरच्या दिशेने लेग बायच्या स्वरूपात. एका धावेवर समाधान मानावं लागतंय आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी विजयी झालाय धामापूर संघानं. एका धावेची आवश्यकता असेल. ओके ओके. स्कोर लेवल पाहायला मिळतोय. एका धावेची आवश्यकता असेल विजयासाठी. ती धामापूर संघाला या स्पर्धेतील पहिला विजय नोंदवण्यासाठी. सुरेख चेंडू होता. तेच तारार चेंडू पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा समीर. सुरेख फटका पाहायला मिळतोय. पाहूया चेंडू जातोय 6 धावांसाठी आणि अशा तऱ्हेने विजयी झालाय तो धामापूर संघानं आपला पहिला विजय या स्पर्धेतील नोंदवला. विजयी संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यानंतर तुर्तास दुसरा थरार आपण अनुभवणार आहोत. धन्यवाद. धन्यवाद डीजे. मित्रांनो मी मगाशीच म्हणालो होतो ही स्पर्धा या स्पर्धेचा मॅन ऑफ द मॅच असेल तो धामापूर संघाचा गणेश. याला विनंती करतो आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. गणेश या स्पर्धेचा या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच ठरतोय.
या स्पर्धेसाठी मित्रांनो मी मगाशीच म्हणालो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देता देता या मुलांना शुभ आशीर्वाद द्यावे. मित्रांनो या स्पर्धेसाठी या ठिकाणी सहकार्याचा आपल्याला ओघ, मदतीचा ओघ आपल्याला पाहायला मिळतोय. कारण सोमेश्वर क्रिकेट क्लब नुसता क्रिकेट खेळत नाही, त्यांच्या माध्यमातून मित्रांनो सामाजिक कार्यसुद्धा केलं जातं. त्यामुळे या मुलांवर विश्वास ठेवून अनेक हात या ठिकाणी या स्पर्धेसाठी पुढे येत आहेत. स्वतःसाठी नाही तर गावासाठी मदत करण्याचा अभिमान बाळगणारे या स्पर्धेसाठी ज्यांनी आपली नावं न घेता सुद्धा सोमेश्वर भक्त म्हणून मदत केली आहे. मित्रांनो त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी कैलासवासी शंकर राजाराम चोचे, कैलासवासी शंकर राजाराम चोचे यांच्या स्मरणार्थ विजय राजाराम चोचे आणि सौ स्मिता विजय चोचे यांच्या माध्यमातून मुलांच्या इच्छेखातर या ठिकाणी डबल 8ची बॅट साधारणतः 3.5 ते 4,000 किमतीची ही बॅट या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी विजय चोचे आणि स्मिता चोचे यांचं खरोखरच हृदयाच्या अंतःकरणापासून धन्यवाद देतो. स्वयंभू सोमेश्वर आपल्याला आपल्या या कार्यामध्ये आणि या सहकार्यामध्ये यश देवो अशी या स्वयंभू सोमेश्वराची चरणी प्रार्थना करतो आणि या स्पर्धेतल्या दुसऱ्या सामन्याकडे वळणार आहोत. आणि विनंती असेल की या दिवसातील 4 संघ यांना विनंती असेल की आपण हे मैदान सोडून जायचं नाही आहे, आपल्याला मॅच कंटिन्यू करायचे आहेत. त्यामुळे विनंती असेल आणि जर आपण हे मैदान सोडून गेला तर आपल्याला पेनल्टीला सामोरं जावं लागेल. कारण निर्धारित 45 मिनिटांमध्ये एक इनिंग संपणं महत्त्वाचं असेल. सर्व टीमना विनंती असेल की या स्पर्धेतील लीग स्पर्धा असल्यामुळे आणि यूट्यूब लाईव्ह स्पर्धा असल्यामुळे आपण हे मैदान सोडून कुठेही जायचं नाही आहे. आणि जर आपण या ठिकाणी या स्पर्धेसाठी जर विलंब झाला आपल्यामुळे तर आपल्याला पेनल्टीला सामोरं जावं लागेल. कारण गतवर्षीपासून पेनल्टी ही कंपल्सरी केली. आपल्यातील जिद्द चिकाटी यांचा संयम दाखवणारा खेळ म्हणजे क्रिकेट. मित्रांनो क्रिकेटचं सूत्र बदललंय. गावासाठी नाही तर आपल्या संघाच्या सन्मानासाठी खेळला जाणारा खेळ म्हणजे क्रिकेट. ह्या क्रिकेटचा थरार आपण पाहतोय रणसंग्राम क्रिकेटचा या माध्यमातून. धन्यवाद. आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे.
रडतोस काय वेड्या, लढण्यातच शान आहे. वळूया सामन्याकडे. जीवन म्हणजे खरी कसोटी, वाट कुणाची पाहू नका. जीवन म्हणजे खरी कसोटी, वाट कुणाची पाहू नका. तारावया येईल कोणी, मागे वळून पाहू नका. हे जग तुम्हाला जिंकायचंय, हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय थांबू नका, जिंकल्याशिवाय थांबू नका, अशी शुभेच्छा या ठिकाणी देतोय. वळूया दुसऱ्या सामन्याकडे. श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्रे आयोजित ही भव्य दिव्य स्पर्धा आणि या स्पर्धेच्या दरम्यान चालू असलेला हा महत्वपूर्ण सामना. एका बाजूला असेल तरवळ संघ, तर एका बाजूला असेल तो पारसनगर संघ. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, टीट फॉर टॅट, जसे तसं प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज असतील. प्रथम सामना पाहिला धामापूर आणि करबुडे यांच्या दोन संघांमध्ये सामना पाहिला आणि त्यामध्ये धामापूर संघाने आपल्या स्पर्धेतला पहिला विजय नोंदवलाय मित्रांनो. दुसरा सामना या ठिकाणी सामन्यासाठी सज्ज असतील तरवळ संघ. एक पंचक्रोशीतील एक ग्रामपंचायतमध्ये तुल्यबळ असला समजला जाणारा एका बाजूला असेल तो तरवळ संघ, दुसऱ्या बाजूला असेल तो एक ग्रामपंचायतमधला पारसनगर संघ. यांच्या या दोन संघांमध्ये चालू असलेला हा महत्त्वपूर्ण सामना नाणेफेक जिंकली होती या ठिकाणी तरवळ संघाने आणि प्रथम या ठिकाणी क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं. अर्थातच मित्रांनो, क्रिकेटचं पटल म्हटलं तर या ठिकाणी क्रिकेट म्हटलं तर मित्रांनो तुम्हाला नाणेफेक महत्त्वाची असते. गोलंदाज फलंदाजांमध्ये चालू असलेलं तुंबळ युद्ध आपल्याला पाहायला मिळतं. नाणेफेक जिंकली होती तरवळ संघाने आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. अर्थातच गोलंदाजांवर या ठिकाणी आपला विश्वासार्थ ठरवलाय की चांगली गोलंदाजी करायची, कमीत कमी धावसंख्येमध्ये समोरच्या संघाला गारद करायचं आणि चेसिंग करायचं, असं या ठिकाणी समीकरण पाहायला मिळतंय. ते तरवळ संघाच्या माध्यमातून मित्रांनो एक गणित आपल्याला पाहायला मिळालं. नाणेफेक जिंकली होती, प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं गेलं होतं. गोलंदाजांवर या ठिकाणी विश्वास दाखवला होता मित्रांनो. विश्वास नावाचा पक्षी, विश्वास आणि प्रेम नावाचे हे दोन पक्षी असे असतात की एकदा उडाले की ते परत घरट्यामध्ये परत फिरत नाहीत मित्रांनो. त्यामुळे विश्वास दाखवला गेलाय यावेळेला तरवळ संघाच्या माध्यमातून गोलंदाजांवर. कर्णधार एक संघाचा दर्शक असतो मित्रांनो. कर्णधाराच्या माध्यमातून या ठिकाणी प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं, दिशा दिली जाते. कर्णधार कसा असावा, तर कर्णधार महेंद्रसिंग धोनीसारखा असावा मित्रांनो, दिशा दर्शक असावा. कर्णधार कसा असावा, तर मित्रांनो पराभवाची जबाबदारी घेणारा असावा. कर्णधार कसा असावा, तर कठीण काळामध्ये आपल्या संघाला सावरणारा असावा. कर्णधार कसा असावा, तर अडचणीमध्ये संघाचा पाठीराखण करणारा असावा. कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्या खेळाडूंना कौतुकाची प्रेमाची थाप मारणारा असावा. कर्णधार कसा असावा, तर आपल्या खेळाडूंमध्ये आपल्या आवश्यक 11 खेळाडूंमध्ये आत्मसन्मान, जिद्द, चिकाटी जागवणारा असावा मित्रांनो कर्णधार असावा. पारसनगर संघाचा अतिरिक्त खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे आणि तरवळ संघाचा अतिरिक्त खेळाडू पाठवून द्यायचा आहे, विनंती असेल. नाही अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल. पारसनगर संघाचा अतिरिक्त खेळाडू, अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल. अतिरिक्त खेळाडू, एक्स्ट्रा खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. हजर झाला नाही तर आपणाला पेनल्टीला सामोरं जावं लागेल.
पारसनगर संघाकडनं सलामीची जोडी मैदानाच्या मध्ये पाहायला मिळते. बंटी बंटी आणि सोहम ही जोडी मैदानाच्या मध्ये पाहायला मिळते. सोहन बंटी आणि सोहन असेल, स्ट्राईकला असेल तो बंटी, गोलंदाजी मार्कवर असेल तो दिनेश, सज्ज असेल मॅन फॉर्म तरवळ, सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मानाचा मुजरा करतोय आणि पुन्हा एकदा दुसऱ्या सामन्याकडे वळतोय. कापल्या नसा जरी अमुच्या उधळण होईल भगव्या रक्ताची, कापल्या नसा जरी अमुच्या उधळण होईल भगव्या रक्ताची, फाडली छाती जरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची, फक्त शिवरायांची. तमाम शिवरायांच्या चरणी मानाचा मुजरा करून पुन्हा एकदा या महत्त्वपूर्ण सामन्याकडे वळतोय. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल गोलंदाज तरवळ संघाकडनं तो दिनेश, तर बॅटर सज्ज असेल तो बंटी. पहिला चेंडू या ठिकाणी टाकण्यासाठी सज्ज असेल तरवळ संघाकडनं दिनेश, मॅन फॉर तरवळ एक्सप्रेस म्हणून ज्याला संबोधलं जातं. बावनदी एंड करणं मारा करेल आपल्या संघासाठी. समोर उभा असेल तो बंटी, एक चांगला खेळाडू आहे ज्याच्या माध्यमातून चांगली फलंदाजी पाहायला मिळते. दिनेश सुद्धा चांगला गोलंदाज आहे. सुरेख फटका पाहायला मिळाला कव्हरच्या दिशेने, एक सुरेख फटका पाहायला मिळाला. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं कव्हरच्या क्षेत्रामध्ये. एका धावेने धावसंख्येला आकार दिला जातोय, धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय. एक धाव. आता मात्र स्ट्राईकला आला तो सोहन. गोलंदाजी मार्कवर दिनेश सज्ज असेल, ज्याची गोलंदाजीची धार चांगली आहे मित्रांनो. काही वेळेला टप्पा घेतल्यानंतर चेंडू बाहेर वळण घेतो, आतमध्ये वळण घेतो. व्हेरिएशन चांगलं आहे. स्लो रन चेंडू हे त्याचं अस्त्र दिनेशाचं मानलं जातं. यावेळेला काय घडतंय, गुडनाट एक तमाशा देख पाहायला मिळतोय. चेंडू जातोय या ठिकाणी फाईन लेगच्या दिशेने, गडी मात्र बाद होतोय. सोहन बॅक टू द डगआउट. फर्स्ट विकेट इज गॉन फॉर पारसनगर. धन्यवाद डीजे, धन्यवाद. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. तेवढंच अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने सुरेख झेल पाहायला मिळाला. पहिला गडी बाद झाला होता. एक गडी बाद, एक अशी धावसंख्या पाहायला मिळते. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा दिनेश सज्ज होतोय. मी मगाशीच म्हणालो होतो दिनेशच्या गोलंदाजीमध्ये व्हेरिएशन चांगलं असतं. आता मात्र रोहन या ठिकाणी सज्ज असेल. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा सज्ज असेल तो दिनेश, सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पंचांना क्रॉस करून चेंडू टाकतोय रोहनसाठी. छटपलेंचा चेंडू होता, फ्लिक केला होता स्क्वेअर लेगच्या दिशेने, पंचांच्या दिशेने जातोय. एक धावतो मी, ते दुसरीसाठी प्रयत्न असेल. तू मय होतोय तोपर्यंत 2 धावा पूर्ण करतायत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा एका गडीच्या मोबदल्यात. सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळतंय. शांत संयमी क्रिकेट पाहायला मिळतंय. 3 धावा पाहायला मिळत आहेत एका गड्याच्या मोबदल्यात. ज्याप्रमाणे सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळाली त्याप्रमाणे शॉट सिलेक्शन सुद्धा चांगलं पाहायला मिळतंय ते फलंदाजीच्या माध्यमातून, पारसनगरच्या खेळाडूंच्या माध्यमातून. षटफलंदाजीचा चेंडू होता, पुन्हा एकदा अपील केलं जात आहे. थोडासा पॅडवर आदळला होता चेंडू. 1 धाव तर मिळते एका धावेवर. संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 4 धावा, 1 गडी बाद. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली. धावसंख्या पाहायला मिळते 4-1 गड्याच्या मोबदल्यात. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा सज्ज असेल गोलंदाज दिनेश. पहिलं षटक हाताळतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. सुरेख चेंडू पाहायला मिळाला होता. तेवढंच अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं होतं कव्हरच्या दिशेने. अलॉंग द कार्पेट खेळलेला चेंडू होता.
कॉफी बुक स्टाईल क्रिकेटच्या पटलावरचं मादक सौंदर्य पाहायला मिळालं होतं. एक चेंडू पुढे टाकला होता, बॅलेन्सिंग चांगलं होतं, स्ट्रोकमध्ये ताकद चांगली होती पाहायला मिळाली. सुरेख फटका पाहायला मिळाला तो बंटी याच्या माध्यमातून. धावसंख्या पाहायला मिळते ती 5-1 गाड्याच्या मोबदल्यात. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल पुन्हा एकदा दिनेश. यावेळेला फ्लिक केलेला फटका आहे. नो मॅन्स रिझन मध्ये चेंडू लँड होतोय. दरम्यान अजूनही अडथळ्याला चेंडू अडतोय. चेंडू येतोय बघता बघता लॉंग स्ट्रेट हिटच्या दिशेने. 1-2 धावा मिळत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 7 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. पहिला षटक या ठिकाणी संपतोय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या आहे ती 7 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. 8 धावा 1 गाड्याच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. आता म्हटलं स्ट्राईकला आला असेल तो रोहन. शपवरून खेळला गेलाय चेंडू. सुरेख प्रॉपर टायमिंग पाहायला मिळत आहे. पंचांकडनं अजूनही खून कोणतीची येत नाही. आउट ऑफ द पार्क दॅट इज अ बिग 6 पाहायला मिळतोय. पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल 6. धन्यवाद डीजे. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. शफल झाला होता. तदनंतर फाईनलेक्स रिजनच्या बाहेर 6 धावांसाठी फटका. अप्रतिम स्ट्रोक पाहिला होता, ज्याच्यामध्ये ताकद होती, नजाकत होती. मित्रांनो, अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळालं. शटअपलेनचा चेंडू होता, त्यावर प्रहार करण्यात आला होता गोलंदाजावर. आता मात्र कमबॅक करावं लागेल. गोलंदाज तुम्ही त्याला समोर उभा असेल तो रोहन, ज्याने षटकार लगावला होता. पाहूया पुन्हा एकदा. यावेळेला रिव्हर्स अटेम्प्ट केला गेलाय. चेंडू जातोय या ठिकाणी. सूर्य कसा क्षेत्ररक्षण मात्र केलं जात आहे. तोपर्यंत 2 धावा मिळत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 16 धावा 1 गड्यांच्या मोबदल्यात. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं या छोट्या खेळाडूकडनं. अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या 16 धावा झाल्यात 1 गड्याच्या मोबदल्यात. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज असेल गोलंदाज. यावेळेला सुरेख फटका. हेलिकॉप्टर उडवलं गेलंय आणि या ठिकाणी काय घडतंय तर झेल सुटला जातोय आणि चेंडू जातोय सीमा पार 4 धावांसाठी. चूक झाली आणि चुकीला माफी नाही. 4 धावांसाठी फटका आला गेलाय. धावसंख्या होती ती 20 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. यावेळेला सूर्य पुन्हा एकदा शपल होऊन खेळला गेलाय. फाईन लेगच्या रिजन मध्ये चेंडू जातोय पुन्हा एकदा 4 धावांसाठी. 2 धाव्यांसाठी येतोय. 2 धावा येत आहेत. सूर्य कसा फटका पाहायला मिळतोय. शफल होऊन खेळला गेला होता फटका. 2 षटकं 22 धावा. अप्रतिम गोलंदाजी पाहायला. 1 चेंडू शिल्लक असेल. ओके, पुन्हा एकदा 22 धावा झाल्या आहेत 1 गड्याच्या मोबदल्यात. यावेळेला सुरेख चेंडू होता. षटक संपलं गेलंय. शॉर्ट पिच चेंडू होता. षटक संपलं जात आहे. पंच खून करतायत. 2 षटकं 22 धावा 1 गडी बाद असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ते पारसनगर संघाचं. यावेळेला चांगली फलंदाजी करतोय तो रोहन.
8 चेंडू आणि 18 धावांचं योगदान आतापर्यंत त्यांनी दिलंय आपल्या संघासाठी. एक षटकार आणि चौकार त्याच्या खेळीमध्ये आलाय. एक चांगलं योगदान पाहायला मिळते रोहन याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाजाचं नाव सांगायचंय. प्रथमेश गोलंदाजी सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर ते धावसंख्या आहे ती धावसंख्या आहे ती 24 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. 25 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. धन्यवाद डीजे. धन्यवाद. पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग पाहायला मिळतंय. दॅट्स अ बिग 6. पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल, रोन ऑन फायर. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. आतापर्यंत सुरेख फलंदाजी पाहायला मिळते ते रोहन याच्या माध्यमातून. त्याच्या बॅटमधून आलेला हा दुसरा षटकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर गोलंदाज सज्ज असेल. यावेळेला अक्रॉस द लाईन खेळला गेलाय. झेलची संधी असेल. झेल मात्र सुटला जातोय तो मिड विकेटच्या रिजन मध्ये आणि संधी मिळालेली ती रोहन याला. रोहन सारख्या मातब्बर फलंदाजाचा झेल या ठिकाणी निश्चितच आपल्याला महागात पडेल असं पाहिलं जात आहे. संधी मिळाले. धावसंख्या पाहायला मिळते ती 33 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. षटकार जरूर आला होता. तदनंतर कमबॅक करण्यात आलं होतं. गोलंदाज प्रतिवेश याच्या माध्यमातून फसवलं होतं. मात्र झेल मात्र सुटला गेलाय तो रोहन याचा. धावसंख्या पाहायला मिळते ती 33 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. रोहन ऑन फायर. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते रोहन याच्या माध्यमातून. प्रथमेश यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय लॉंग ऑनच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. सुरेख फटका पाहायला मिळाला. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 34 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 34 लॉस ऑफ 2 विकेट. सेकंड ओव्हर इज प्रोग्रेस. पुन्हा एकदा प्रथमेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. षटफलंदाज चेंडूला टप्पा घेतल्यानंतर थोडीशी उसळी घेतली होती.
सरप्राईज डिलिव्हरी ज्याला म्हटलं जातं मित्रांनो. टप्पा घेतल्यानंतर अचानक चेंडूला उसळी दिली जाते. क्रिकेटच्या पटलावरती सरप्राईज डिलिव्हरीला महत्व आहे मित्रांनो. सौरभ थकवलं होतं. सौरभ याला पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर प्रथमेश सज्ज होतो. यावेळेला सुरेख पटका नजरहाटी दुर्घटना घडली. फर्निचर लॉस होत आहे आणि थर्ड विकेट इज गॉन. पारसनगर संघाची तिसरी विकेट बहाल केली जाते. धावसंख्या आहे ती 34 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात 3 षटक 34 धावा 3 गडी बाद. धन्यवाद डीजे. 34 धावा झाल्या आहेत 3 गड्यांच्या मोबदल्यात. गोलंदाजी मार्कवर असेल तो अमोल. समोर नवीन बॅटर मैदानाच्या मध्ये पावलं टाकताना पाहायला मिळतोय तो संदेश. फलंदाजीसाठी येतोय संदेश उर्फ गुल्लू ज्याला म्हटलं जातं. एक परिचित खेळाडू आहे ज्याच्या माध्यमातून चांगला खेळ आपण नेहमीच पाहतो आणि या मैदानावर खेळण्यासाठी नेहमीच तो सज्ज असतो असा गुल्लू या ठिकाणी पारसनगर संघासाठी सज्ज असेल. तर स्ट्राईकला असेल तो रोहन. मात्र बॅक टू द डगआउट होतोय आता. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. डॉट चेंडू येतोय. ब्रिलियंट बॉलिंग बाय अमोल. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. नाईस डिलिव्हरी पाहायला मिळते अमोलच्या माध्यमातून. गोलंदाजी माध्यमावर पुन्हा एकदा अमोल सज्ज असेल.
धन्यवाद डीजे, धन्यवाद. वळूया सामन्याकडे. 24 चेंडू आणि 44 धावांचं टार्गेट असेल ते तरुळ संघासमोर. प्रथम फलंदाजी करताना 43 धावा या ठिकाणी जमवल्या होत्या पारसनगर संघानं आणि 44 धावांचं टार्गेट असणार आहे ते तरुळ संघासमोर. यानंतरचा सामना असेल लगेचच एक 10 मिनिटांनी चालू होणार. तरुळ आणि धामापूर असा असेल. लीग स्पर्धा असणार आहे त्यामुळे कंटिन्यू सामने चालू असतील याची नोंद घ्यायची आहे आणि सहकार्य करायचं आहे. सहकार्य करायचंय. वळूया सामन्याकडे. तरुळ संघाकडनं दिनेश आणि अमोल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 44 धावांचं टार्गेट आहे मित्रांनो. सामना अतितटीचा होईल अशी अपेक्षा करूया कारण दोन्ही संघ तुल्यबळ आपल्या संघासाठी आपल्या गावाच्या अस्मितेसाठी खेळणारा हा सामना. ही लीग आपण पाहतोय. गोलंदाजी मार्गवर गोलंदाज सज्ज असेल तो बंटी सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तो बंटी. समोर उभा असेल तो दिनेश आणि अमोल ही जोडी मैदानाच्या मध्ये पाहायला मिळते. या अगोदर सुद्धा अमोल दिनेश यांनी या मैदानावर कित्येक सामने खेळलेत मित्रांनो. दोन्ही संघ प्रत्येक वर्षी या सोमेश्वर क्रिकेट क्लबच्या क्रीडा नगरीमध्ये खेळण्यासाठी सज्ज असतात. दोन्ही संघांच्या माध्यमातून चांगला खेळ या अगोदर सुद्धा आपण पाहिला गेलाय. चांगली फलंदाजी पाहायला मिळेल दिनेश याच्या माध्यमातून अशी आशा करूया. तर गोलंदाजी मार्कवर गोलंदाजीसाठी सज्ज असेल गोलंदाज बंटी. 44 धावांचं टार्गेट असणार आहे. सामना हा अटीतटीचा होईल. पहिला चेंडू यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळाला. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. तेवढं चांगलं झेल पाहायला मिळाला. स्क्वेअर लेग रिजन मध्ये गडी मात्र बाद होतोय. गोल्डन डकचा शिकार पाहायला मिळतोय तो दिनेश. बॅक टू द डगआउट. नवीन बॅटर मैदानाच्या मध्ये पाहायला मिळतोय तो प्रथमेश सज्ज असेल. पहिल्या चेंडूवर गोल्डन डकचा शिकार पाहायला मिळाला. फुलरनचा चेंडू होता. स्क्वेअर लेग रिजन क्लिअर करण्याचा प्रयत्न होता. मनसुबा होता मात्र त्याच्यामध्ये अपयश पाहायला मिळालं. सुरेख झेल पाहायला मिळाला. डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने गोल्डन डकचा शिकार झाला. दिनेश बॅक टू द डगआउट पाहायला मिळाला. पुन्हा एकदा सुरेख फटका आडव्या बॅटनं खेळला गेलाय. फाईन लेग रिजन मध्ये चेंडू येतोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. तोपर्यंत
2 धावा मिळत आहेत. प्रथमेश आपलं खातं खोलतोय, संघाचं खातं खोललं जात आहे. धावसंख्या आहे ती 2 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. धावसंख्या पाहायला मिळते ती 2 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा सज्ज असेल यशस्वी गोलंदाज बंटी. मात्र त्याच्यावर आक्रमण चढवावं लागेल प्रथमेशाला. प्रथमेश सज्ज असेल. यावेळेला पुन्हा एकदा अक्रॉस लाईन खेळला होता. स्क्वेअर लेग रिजन मध्ये तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला होता. घुटना टेकून एक सक्सेसफुल स्ट्रोक पाहायला मिळाला होता, ज्याच्यामध्ये बॅलेन्सिंग चांगलं होतं, प्रॉपर टायमिंग पाहायला मिळालं होतं. एक अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. चांगलं क्रिकेटमधलं मादक सौंदर्य पाहायला मिळाला. क्रिकेटमधला क्लास पाहायला मिळाला. धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. आता मात्र सज्ज असेल तो अमोल मॅन फ्रॉम तरवळ. फलंदाजीसाठी सज्ज असेल. एक सुरेख अशी फलंदाजी त्याच्या माध्यमातून सुद्धा केली जाते मित्रांनो. क्रिकेटच्या पटलावरती महत्त्वपूर्ण गुरु कोण असेल तर अनुभवासारखा गुरु नाही मित्रांनो. यावेळेला सुरेख फटका, सुरेख हिट लगावली, स्ट्रेट हिट लगावली गेली आहे. क्षेत्ररक्षण मात्र चांगलं केलं जात आहे. दरम्यान 2 धावा मिळत आहे. स्ट्रेट हिट लगावली गेली. रोहनच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, ज्याच्या माध्यमातून या अगोदर चांगली फलंदाजी पाहायला मिळाली होती. 27 धावांचं योगदान 12 चेंडूमध्ये पाहायला मिळालं ते रोहन याच्या माध्यमातून. दरम्यान धावसंख्या आहे ती 5 धावा. सुरेख फटका पुन्हा एकदा झेलचीची संधी असे. नो मॅन्स रिझनमध्ये चेंडू लँड होतोय. गुल्लू याच्या माध्यमातून थोडंसं गचाळचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. दरम्यान 2 धावा पूर्ण करतायत. 2 धावेवर संघाची धावसंख्या 7 धावा एका गड्याच्या मोबदल्यात आपल्याला पाहायला मिळते. हळूहळू धावसंख्येला आकार दिला जातोय. पहिला गडी बाद झाला होता. 0 धावसंख्येवर गोल्डन डकचा शिकार झाला होता. तदनंतर कमबॅक करावले. यावेळेला अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळते. मिड विकेट रिजन मध्ये चेंडू जातोय. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय मिड विकेट रिजन मध्ये. तोपर्यंत 2 धाव पूर्ण करतायत. षटक संपतंय. 1 षटकानंतर 9 धावा एका गड्याच्या मोबदल्यात पाहायला मिळते. 6 चेंडू 9 धावा 1 गडी बाद असं समीकरण आहे. धन्यवाद. धन्यवाद डीजे. वैयक्तिक पहिलं संघाकडनं दुसरं षटक घेऊन येतो सोहन. सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. बावनदी एंड करून मारा करेल. समोर उभा असेल तो प्रथमेश. चांगली फलंदाजी करतोय प्रथमेश सुद्धा. यावेळेला सफल होऊन खेळला गेलेला फटका आहे. फाईन लेग रिझनमध्ये चेंडू जातोय. तेवढं जाऊ प्रथम क्षेत्ररक्षण बंटीच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. दरम्यान एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. शटअपलेनचा चेंडू होता. सुरेख फटका पाहायला मिळाला. प्रॉपर टायमिंग पाहायला मिळालं होतं. चेंडू गेला होता फाईन लेग रिजन मध्ये. सफल होऊन खेळला गेला होता. प्रथमेशाच्या माध्यमातून फटका. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज असेल सोहन. समोर उभा असेल तो अमोल. यावेळेला काय घडतंय तर मोठा फरार करण्याचा प्रयत्न होता. सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू सुरेख चेंडू टाकण्यात आला होता. वळण घेतलं होतं. नजर कुठेतरी मिस झाली होती. निर्धाव चेंडूची सांगत आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल गोलंदाज सोहन. यावेळेला प्रथम स्ट्रोक पाहायला मिळतोय. पाहूया प्रॉपर टायमिंग झाले का. चेंडू अडथळ्याला अडतोय. दरम्यान 2 धाव पूर्ण करतायत. धावचीची संधी असेल. चांगलं विकेट किपिंग आपल्याला पाहायला मिळतंय ते. यावेळेला पारसनगर संघाकडनं धावसंख्या पाहायला मिळते ती 12 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. अतिशय सुरेख क्रिकेट पाहायला मिळतंय. दर्जेदार क्रिकेट पाहायला मिळतंय. क्लासिंग क्रिकेट पाहायला मिळतंय. अटॅकिंग क्रिकेट पाहायला मिळतंय. सुरेख क्रिकेट पाहतोय. शांत संयमी क्रिकेट पाहतोय आपण. यावेळेला क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न. फटका फसलाय. जेलची संधी असेल आणि अमोल बॅक टू द डगआउट होतोय. सेकंड विकेट इज गॉन फ्रॉम तरवळ.
धन्यवाद डीजे. काही सामना रंगतोय मित्रांनो, जबरदस्त सामना पाहायला मिळतोय. क्रिकेट जागतिक अस्मितेचा खेळ का मानला जातो मित्रांनो, याचं ज्वलंत उदाहरण आपण पाहतोय. जबरदस्त सामना चाललाय मित्रांनो. एक एक चेंडू गणित सामन्याचं गणित बदललेलं जाणं पाहायला मिळतंय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. सोहण्याच्या माध्यमातून अमोल चांगली फलंदाजी करत होता, मात्र संयम गमावला जातोय मित्रांनो. अमोलच्या माध्यमातून दुसरा गडी गारद होतोय. धावसंख्या आहे ती 12 धावा. 2 गड्यांच्या मोबदल्यात सुरेख फटका या ठिकाणी कव्हरच्या दिशेने खेळला गेलाय. तेवढंच अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. धावसंख्या पाहायला मिळते ती 13 धावा. 2 गड्यांच्या मोबदल्यात सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. 44 धावांचं टार्गेट असणार आहे मित्रांनो. सामना अटीतटीचा होईल. सुरेख गोलंदाजी पाहतोय, तेवढीच चांगली फलंदाजी पाहतोय ती प्रथमेश याच्या माध्यमातून. यावेळेला शॉर्टअपलेनचा चेंडू होता, पूल करण्याचा अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. षटक संपल्याची खूण पंच करतायत. 2 षटकं 13 धावा 2 गडी बाद. 2 षटकं 13 धावा 2 गडी बाद असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ऐकूया मधुर संगीत. डीजे संदेश गोलंदाजी मार्गावर असेल, समोर उभा असेल तो संकल्प. 12 चेंडू आणि 31 धावांची आवश्यकता असेल. पहिला चेंडू या ठिकाणी पंचांच्या हात समांतर. धावसंख्या असेल ती अवांतर. धावसंख्या होती ती 14 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. अजूनही 12 चेंडू आणि 30 धावांची आवश्यकता असेल. 12 चेंडू 30 धावांची आवश्यकता असणार आहे. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग झाले नाहीये, पण मात्र चेंडू जातोय सीमा पार चौकार. येतोय अप्रतिम चौकार संकल्प याच्या माध्यमातून. सुरेख फटका पाहायला मिळतोय. कव्हरच्या दिशेने नो मॅच रिझन मध्ये चेंडू लँड होतोय. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. या ठिकाणी संकल्प याचं मात्र कौतुक करावं लागेल. संकल्प केलाय त्याने. आता मात्र गिअर चेंज केलाय आपल्या संघासाठी. सुरेख फलंदाजी करतोय. आक्रमण चढवलं जातंय गुल्लू याच्यावरती. यावेळेला काय घडतंय, पुन्हा एकदा पंचांचे हात समांतर असतील. धावसंख्या असेल अवांतर. धावसंख्या होती ती 21 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. सुरेख सामना आपण पाहतोय. पुन्हा एकदा गुल्लू सज्ज असेल, समोर उभा असेल संकल्प. यावेळेला सुरेख चेंडू तो ब्लॉक होलमध्ये टाकला होता. चेंडू निर्धाव चेंडूची सांगता होते. डॉट चेंडू होतोय. एक एक डॉट चेंडू या ठिकाणी प्रेशराईज करेल तो तरोळ संघाला. आणि एक एक डॉट चेंडू या ठिकाणी आत्मविश्वास गोलंदाजाचा वाढवला जाईल मित्रांनो. क्रिकेट म्हणजे काय तर आत्मविश्वासाने सन्मानाने खेळला जाणारा खेळ म्हणजे क्रिकेट मित्रांनो. यावेळेला काय घडतंय, पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा चेंडू डॉट येतोय. धावचीची संधी असेल, मात्र पाहूया पंचांकडनं कोणतीच खूण येत नाहीये. अर्थातच या ठिकाणी 1 धाव कंप्लीट केली जाते. कौतुक करावं लागेल मित्रांनो. सुरेख या ठिकाणी रनिंग बिटवीन द विकेट म्हणावे लागेल. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. सामना मात्र रंगतदार अवस्थेमध्ये झुकलेला पाहायला मिळतोय. प्रथमेश आता मात्र आपल्या डावाची सूत्र हातात घ्यावी लागतील मित्रांनो. तारणहार ठरावं लागेल. आपल्या संघाची जबाबदारी खांद्यावर घ्यावी लागेल मित्रांनो. आयुष्यात मित्रांनो स्वतःला उद्ध्वस्त होऊ देऊ नका. पुन्हा एकदा यावेळेला अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय. आर पार सीमा पार. पाहूया पंचांकडनं कोणतीच खूण येत नाहीये. प्रॉपर टायमिंग झालं होतं, मात्र अडथळ्याला चेंडू अडतोय. पाहूया पंच काय खूण करतायत.
षटकार आलाय, सुरेख फटका पाहायला मिळाला. घुटना टेक तमाशा देख मित्रांनो. प्रथमेश ऑन फायर, हल्ला चढवला जातोय प्रथमेशच्या माध्यमातून. यावेळेला पुन्हा एकदा धावसंख्या येते जी समांतर धावसंख्या होते ती 29 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 7 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता असेल. या चेंडूवरती एखादा मोठा फटका येईल का? जर रिलीज होईल तो तरवळ संघ आणि जर डॉट आला, यावेळेला काय घडतंय तर पॉईंटच्या दिशेने मारलेला फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दरम्यान 2 धावची संधी असेल. ना मुन्ना ना ऐसी गलती मत करना मित्रांनो. क्रिकेटच्या पटलावरती आत्महत्या पाहायला मिळते. तिसरा गडी बाद होतोय. धावसंख्या असेल ती 30 धावा, 31 धावा. धन्यवाद डीजे. 6 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता असेल मित्रांनो. तुम्हाला संघर्ष करावा लागेल. महत्वपूर्ण सामना असणार आहे. प्रथमेश मात्र चांगली फलंदाजी करतोय. रिदम मध्ये आलाय प्रथमेश. तर नॉन स्ट्रायकरला असेल तो मनोज. 6 चेंडू 13 धावा. गोलंदाजी मार्फत गोलंदाज फुल टॉस चेंडू होता. चेंडू येतोय. पहिल्या चेंडूवर या ठिकाणी चेंडू जातोय आर पार सीमा पार. ऑन द फायर, प्रथमेश ऑन फायर. जबरदस्त षटकार. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. बॉलरचं नाव सांगायचंय. 1 मिनिट. बॉलरचं नाव सांगायचंय. अनिकेत. गोलंदाजी मार्कवर येतोय. पाहूया, कमबॅक करावं लागेल. यावेळेला डॉट चेंडू येतोय. जबरदस्त सामना. काय सामना रंगलाय मित्रांनो. एक तुझी एक माझी, बारी बारी सबकी बारी, कभी हमारी बारी कभी तुम्हारी बारी. वार पलटवार मैदानाच्या मध्ये पाहायला मिळत आहेत. षटकार आला होता, त्यानंतर कमबॅक केले गेले. 4 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता असेल. यावेळेला अपील केलं जात आहे. एक चेंडूवर. यावेळेला काय घडतंय मित्रांनो. ना मुन्ना ना मित्रांनो. प्रथमेश बॅक टू द डगआउट होतोय मित्रांनो. कॉल चुकीचा आहे मित्रांनो. सुरेख सामना पाहायला मिळतोय. चुकी झाली. प्रथमेश चांगली फलंदाजी करत होता. धावचीच्या स्वरूपात बाद झालाय. 3 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता असेल. 6 धावांची आवश्यकता असेल. विनायक या ठिकाणी सज्ज असेल. 3 चेंडू 6 धावा. 3 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता असेल. काय घडेल काय बिघडेल. थराड क्रिकेटचा रोमांचक सामना पाहतोय. क्रिकेट जागतिक अस्मितेचा खेळ का मानला जातो याचं मूर्तिमंत उदाहरण आपण पाहतोय. याची देही याची डोळा. पाहूया क्रिकेटचा हा नयनरम्य सोहळा पाहतोय, ऐकतोय आपण. काय घडतंय पुन्हा एकदा प्रेशर मध्ये पाहायला मिळतोय गोलंदाज. धाव संख्या होते ती 39 धावा 4 गड्यांच्या मोबदल्यात.
3 चेंडू 5 धावा. थरार क्रिकेटचा आपण पाहतोय मित्रांनो. संयम महत्वाचा असेल. काय घडेल काय बिघडेल, कोण सामना पदरात पाडणार. लाईन खेळला होता चेंडू, पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने क्षेत्ररक्षण केलं जात आहे. तेवढं जाऊ प्रथम क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावचीची संधी असेल. फ्रंबल होतोय, दरम्यान 2 धावा मिळत आहेत. एक एक धाव महत्वाची असेल मित्रांनो, संघर्षाची असेल आपल्या संघासाठी. 2 धावेवर संघाची धावसंख्या होती 41 धावा. 2 चेंडू 3 धावांची आवश्यकता असेल. थरार क्रिकेटचा मित्रांनो अनुभवतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर गोलंदाज असेल. अनिकेत सज्ज होतोय. यावेळेला निर्धाव चेंडू होतोय. काय घडतंय. 1 चेंडू 3 धावांची आवश्यकता असेल. सामना जर बरोबर सुटला तर बॉल आउट खेळवलं जाईल, याची नोंद घ्यायची. सामना जर बरोबर सुटला तर सुपर ओव्हरचा थरार असेल, नोंद घ्यायची. लक्ष असू द्या पंच. सामना जर बरोबरी सुटला तर सुपर ओव्हरचा थरार आपण अनुभवणार आहोत. थरार क्रिकेटचा पाहूया. 1 चेंडू 3 धावांची आवश्यकता. यावेळेला काय घडतंय. स्लिपच्या दिशेने या ठिकाणी 1 धाव येते आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी पारसनगर संघ विजयी होतोय. काय सामना झालाय मित्रांनो, सुरेख सामना पाहायला मिळाला. हॅलो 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 हॅलो. आता होणारा सामना तरुण वर्चस धामापूर यांच्या दरम्यान होणारा सामना तरवल वर्चस धामापूर. हॅलो हॅलो हॅलो. आता होणारा सामना तरवल वर्चस धामापूर यांच्या दरम्यान होणारा सामना. दोन्ही संघाच्या संघनायकांनी पॅव्हेलियनमध्ये यायचं आहे. तरवल संघाचा संघनायक, धामापूर संघाचा संघनायक जर कुठे असतील तर इथे त्याने यायचं आहे. या ठिकाणी एक सूचना असेल. सामना जर बरोबरी सुटला तर मित्रांनो कंपल्सरी चेस असेल आणि जर पॉईंट टेबलमध्ये पॉईंट जर समान असतील तर बॉल आउट किंवा सुपर ओव्हर खेळली जाईल. कमिटी जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल. धामापूर संघाचा संघनायक आणि तरवळ संघाचा संघनायक विनंती असेल आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे नाणेफेक करण्यासाठी. हॅलो हॅलो
धन्यवाद टीचर, धन्यवाद. धन्यवाद. या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच असेल तो रोहन. विनंती असेल पारसनगर संघाचा रोहन यांनी या ठिकाणी यायचंय या स्पर्धेचा मॅन ऑफ द मॅच. यानंतरचा सामना धामापूर विरुद्ध तरवळ या दोन संघांमध्ये होईल. नाणेफेक धामापूर संघानं जिंकली होती. त्यांनी आपला डिसिजन कळवायचा आहे लगेचच. लीग स्पर्धा श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित थरार क्रिकेटचा सोमेश्वर चषक आपण पाहतोय ऐकतोय यूट्यूबच्या माध्यमातून. साता समुद्र पार ही स्पर्धा दाखवली जाते. रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा साता समुद्र पार पाहतोय. आपल्या गावाचं नाव स्पोर्ट लाईव्ह रत्नागिरीच्या माध्यमातून दाखवली जाते ही दर्जेदार स्पर्धा. खेळी आपण पाहिली गेली. 12 चेंडूमध्ये 27 धावांची खेळी केली होती आणि तो ठरतोय या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच. टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करायचं आहे. सुरेख अशी फलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला रोहन याच्या माध्यमातून. धामापूर संघानं आपला डिसिजन कळवायचा आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. विनंती असेल लगेचच मैदानाचा ताबा घ्या. यानंतरचा सामना असेल महारवळनाथ करबुडे आणि पारसनगर. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपण कुठे जायचं नाही आहे. यानंतरचा सामना असेल. या सामन्यानंतर पारसनगर आणि महारवळनाथ करबुडे दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपण इथे उपस्थित राहायचंय, अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल.
धामापूर संघानं प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं, गोलंदाजी स्वीकारले, तर फलंदाजीसाठी आमंत्रित केलं जात आहे. तरवळ संघाला सामना मगाचा सामना पाहायला गेला तर तरवळ आणि पारसनगर यांच्यामध्ये चुरशीचा सामना झाला होता. मोक्याच्या क्षणी प्रथमेश धावचीत झाला आणि सामन्याचं सूत्र बदललं गेलं मित्रांनो, आणि 2 धावाने या ठिकाणी पारसनगर संघानं स्पर्धेतला पहिला विजय नोंदवला होता. या अगोदर धामापूर संघाने सुद्धा स्पर्धेमधला पहिला विजय नोंदवला गेलाय रवळनाथ करबुडे संघाच्या माध्यमातून. आता मात्र तरवळ संघाचा अतिरिक्त खेळाडू जरा पाठवून द्यायचा आहे. एक खेळाडू पाठवून दे. दिनेश आणि अमोल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. मगाच्या सामन्यामध्ये दिनेशानं निराशा केली होती. आता मात्र लीग पद्धतीचा सामना आहे, अजूनही तुम्हाला चान्स असणार आहे. गोलंदाजी मार्फत गोलंदाज असेल तो तुषार, ज्यानं मगाच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली होती. पाहूया सामन्याला सुरुवात होते. थरार क्रिकेटचा आपण पाहतोय, अनुभवतोय श्री सोमेश्वर चषक 2025च्या माध्यमातून. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल तो गोलंदाज तुषार. धामापूर एक्सप्रेस संबोधलं जातं. समोर उभा असेल तो तरवळ संघाचा तडाखेबंद फलंदाज, अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याकडे पाहिलं जातं तो दिनेश. तरवळ संघाचा विचार केला तर पंचक्रोशीतील एक ग्रामपंचायतमध्ये दबदबा असणारा हा संघ आहे, तर धामापूर संघ सुद्धा त्याच ताकदीचा संघ म्हणून ओळखला जातो. यावेळेला पुन्हा एकदा सज्ज असेल. छटपल्यांचा चेंडू होता, सुरेख फटका पाहायला गेलाय. पुन्हा एकदा गोल्डन डकचा शिकार बनतोय, निराश केलं जात आहे ते दिनेशाच्या माध्यमातून. षटपल्यांचा चेंडू होता, स्क्वेअर लेग रिजनच्या डोक्यावरून उडवण्याचा प्रयत्न फसतोय आणि दिनेश बॅक टू द डगआउट होतोय. फर्स्ट विकेट गॉन फॉर तरवळ. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. पहिल्या चेंडूवरती दिनेश बॅक टू द डगआउट झाला होता. मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा गोल्डन डकचा शिकार झाला होता. आताच्या सामन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी दिनेश मात्र चिंतेची बाब ठरते ती तरवळ संघासाठी. 2 सामन्यामध्ये अपयशाची धूळ चाकली जाते ती दिनेशाच्या माध्यमातून. आता मात्र मगाच्या सामन्यामध्ये ज्याने बहारदार केली होती, 1 मॅन आर्मी ज्याला संबोधलं जातं, एकतर्फी लढत दिली गेली होती प्रतिमेशाच्या माध्यमातून आणि धावचीत झाला होता आणि सामन्याचं गणित बिघडलं होतं. तदनंतर पराभवाला सामोरं जावं लागलं होतं ते तरवळ संघाला. आता मात्र तोच प्रथमेश सज्ज असेल आपल्या संघासाठी. चांगल्या रिदममध्ये फलंदाजी करतोय. फॉर्म मात्र आपला कायम ठेवावा लागेल, बरकरार करावा लागेल तो प्रथमेशवाला. गोलंदाजी मार्गावर गोलंदाजी धार मात्र चांगली आहे ती तुषार याची. यावेळेला सुरेख फटका, कॉफी बुक स्टाईल खेळलेला होता फटका. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. बॅकअप चांगला पाहायला मिळतोय धामापूर संघाच्या माध्यमातून. 2 धावा मिळत आहेत. पहिला चेंडू होता, दुसरा चेंडू होता. यावेळेला प्रथमेशाला कव्हरच्या दिशेने सुरेख फटका पाहायला मिळाला. या फटक्याबरोबर आठवण झाली दिवाल राहुल द्रविड यांची. सुरेख फटका पाहायला मिळाला कव्हरच्या दिशेने. यावेळेला अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय पॉईंटच्या दिशेने. तोपर्यंत 1 धाव मिळते. दुसरीसाठी प्रयत्न होतोय, तू मय केलं जात आहे, मात्र तोपर्यंत एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. पंच
कोणती खूण असेल तर दाखवा. नो चेंडू असेल, नो चेंडू आणि फ्री हिट असेल. गोलंदाजाच्या शैलीवर हा थोडासा आक्षेप घेतला जातोय आणि नो चेंडू या ठिकाणी पंचांकडनं दिला जातोय. फ्री हिट असेल, धाव संख्या 4, 1 गडी बाद. आंतरराष्ट्रीय नियमानुसार नो चेंडू आणि या नो चेंडूवर 2007 पासून फ्री हिट लगावण्यात आली. पाहूया रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न. सुरेख फटका पाहायला मिळाला अमोल्याच्या माध्यमातून. एका धावीवर समाधान मानावं लागतंय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. एकाच धावसंख्येवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 5, 1 गडी बाद. पुन्हा एकदा तुषार सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर समोर उभा असेल तो प्रथमेश. यावेळेला सुरेख फटका. काय घडतंय अपील केलं जात आहे, मात्र पंचांकडनं त्याचाच कोणताच या ठिकाणी परिणाम पाहायला मिळत नाही. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. सुरेख या ठिकाणी गोलंदाजी पाहायला मिळते. एक तुझी एक माझी पाहायला मिळते. वार पलटवार मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. एक एक चेंडू, एक एक धाव, एक एक महत्वाची असेल. गोलंदाजी मार्कवर यावेळेला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, मात्र आय कॉर्डिनेशन कुठेतरी चुकलं जात आहे आणि निर्धाव चेंडूची सांगता होतीये. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. मगाच्या सामन्यामध्ये ज्या प्रकारे गोलंदाजी केली होती तशीच गोलंदाजी तुषाराच्या माध्यमातून पाहायला मिळते. मित्रांनो, सुरेख गोलंदाजीचा नमुना पेश करतोय तो तुषार. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय स्क्वेअर लेगच्या रिजनमध्ये. प्रथमेशाच्या माध्यमातून दरम्यान चांगली रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळते. षटक संपतंय. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपतोय. पहिल्या षटकानंतर 7 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. षटक संपतंय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या पाहायला मिळते ती 7 धावा 1 गडी बाद. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. पहिलं षटक संपतंय. धाव संख्या होती ती 7 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर असेल तो पवन. सुरेख फटका होता. स्क्वेअर लेग रिजनच्या डोक्यावरून मारण्याचा अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय तो अमोल याच्या माध्यमातून. अमोल एक चांगला फलंदाज मानला जातो. सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. रीड केलं होतं अमोल याला आणि सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते ती पप्पन याच्या माध्यमातून. पप्पन सज्ज होतोय अमोलसाठी भावनदेकडनं. यावेळेला पुन्हा एकदा बॅक टू बॅक सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. टप्पा घेतल्यानंतर शप्पल झाला होता. रीड केलं जातं. ही खासियत असते गोलंदाज आणि फलंदाज याच्यामध्ये चालू असलेले द्वंद्व युद्ध आपल्याला पाहायला मिळतंय. बॅक टू बॅक सेकंड बॉल डॉट येतोय. यावेळेला रिव्हर्स अटेम्प्ट केला जातोय. बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू येतोय लॉंग स्टॉपच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण धामापूर संघाकडनं पाहायला मिळतंय. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धाव संख्या पाहायला मिळते ती 8 धावा 1 गडी बाद. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. पहिलं षटक हाताळलं गेलं होतं तुषाराच्या माध्यमातून. अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली. जखडून ठेवलं होतं. तदनंतर पवन याच्या माध्यमातून सुद्धा चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. आतापर्यंत 8 धावा झाल्यात. यावेळेला षटकचा चेंडू होता. पुन्हा एकदा पूल सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न
अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. फाईन लेग आणि स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून मारण्याचा प्रयत्न प्रथमेशाचा फसला गेलाय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते 8 धावा एका गडीच्या मोबदल्यात. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय. पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल, दॅट्स अ बिग सिक्स येतोय. प्रथमेश ऑन फायर. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. पुन्हा एकदा पप्पन सज्ज असेल गोलंदाजीसाठी. सुरेख फटका पाहायला मिळते. पुन्हा एकदा बॅक टू बॅक चौकार येतोय. षटकार आला, तदनंतर चौकार आलाय. मिलेंगे रन 4, बेड होगा पार. बेहतरीन चौकार पाहायला मिळतोय. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. धन्यवाद डीजे. अतिशय दर्जेदार फलंदाजी पाहायला मिळते. प्रथमेश याच्या माध्यमातून 8 चेंडू 15 धावसंख्येवर खेळतोय. 1 सिक्स आणि 1 चौकाराची या ठिकाणी आतषबाजी पाहायला मिळते. 187च्या स्ट्रायकरनी या ठिकाणी फलंदाजी पाहायला मिळते. ती प्रथमेश याची. अमोल 4 चेंडूमध्ये 2 धावांवर खेळतोय. आता मात्र गोलंदाजी मार्कवर येतोय तो गणेश. सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. 2 षटकं 18 धावा झालेत. 30 षटक घेऊन येतो तो गणेश. समोर उभा असेल तो अमोल. पाहूया. सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. 2 षटकं झालेत. 18 धावा झालेत. पहिलं षटक सुरेख झालं होतं. तदनंतर प्रथमेश याने मात्र आपले हात खोलले होते. 1 षटकार 1 चौकार लागला होता आणि आता मात्र त्याने आपला गिअर चेंज केलाय. आता मात्र गणेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल अमोल. शफल होऊन एक पोझिशन मध्ये त्याने स्ट्राईक सेट केलाय. यावेळेला फाईन लेग रिझन मध्ये चेंडू येतोय. चेंडू जातोय 4 धावांसाठी. मिलेंगे रन 4, बेडा होगा पार. बेहतरीन चौकार. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते. अमोलच्या माध्यमातून पहिल्याच चेंडूवरती चौकार लगावला होता. गणेश सज्ज असेल. यावेळेला ॲक्सो लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. 1 तुझी 1 माझी, टीट फॉर टॅट. जसं त्याचं प्रत्युत्तर दिलं जात आहे. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. टी फॉर टेम्परामेंट, पी फॉर पेशन्स इथे दाखवला जातोय. संयम दाखवला जातोय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. कमबॅक केलं जातंय. पुन्हा एकदा यावेळेला रिव्हर्स अटेम्प्ट केला जातोय. चेंडू जातोय आर पार सीमा पार. यावेळेला अमोलच्या बॅटमध्ये येतोय तो जबरदस्त षटकार. खेळलेले बॉल घे ना. धन्यवाद. धन्यवाद डीजे.
धावसंख्या पाहायला मिळते ती 28 धावा एक गड्याच्या मोबदल्यात. आता मात्र धावसंख्येचा रतीब. आता अमोल सुद्धा चांगल्या रिदममध्ये पाहायला मिळत आहे आणि प्रथमेश सुद्धा चांगली फलंदाजी करतोय. आता मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल ती गणेश याला. दोन संघ ज्यावेळेला, दोन तुल्यबळ संघ ज्यावेळेला आमने सामने येतात त्यावेळेला एक चांगला दर्जेदार सामना पाहायला मिळतो. यावेळेला पुन्हा एकदा अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. दरम्यान बाईच्या स्वरूपात एक धाव मिळते. एका धावेवर संघाची धावसंख्या हलकीशी पुढे जाते. धावसंख्या होती ती 29 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते, तेवढी चांगली फलंदाजी पाहायला मिळते ती अमोल आणि प्रथमेशाच्या माध्यमातून. दिनेश बाद झाला होता, तदनंतर कमबॅक करण्यात यश मिळालंय. यावेळेला पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. ओरतोची संधी असेल. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या होते ती 31 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ या ठिकाणी चालू आहे. हळूहळू धावसंख्येला आकार दिला जातोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल गणेश. यावेळेला मोठा फटका खेळला गेलाय. झेलची संधी असेल आणि काय घडतंय तर चेंडू जातोय सीमा पार. चौकार येतोय, नसीबाचा चौकार. 4 धावा. धन्यवाद डीजे. अप्रतिम फलंदाजी करतोय प्रथमेश. मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली फलंदाजी करत होती. आता सामन्यामध्ये 10 चेंडू आणि 21 धावांवर खेळतोय तो प्रथमेश. आणि अमोल 8 चेंडू आणि 12 धावांवर खेळतोय. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते. पाहूया अंतिम षटक असेल. गोलंदाजी मार्गवर गोलंदाज असेल तो पंकज, ज्याने मगाच्या सामन्यामध्ये अप्रतिम गोलंदाजी केली होती आपल्या संघासाठी. तोच पंकज शेवटचं स्लॉगवरचं षटक हाताळण्यासाठी येतोय. पंकज समोर उभा असेल तो अमोल. सुरेख फटका होता. पुन्हा एकदा फाईन लेग रिजनच्या दिशेने चेंडू येतोय. चेंडू जातोय सीमा पार, आउट ऑफ द पार्क. 6 धावांसाठी. धन्यवाद. 41 धावा झालेत. पुन्हा एकदा शपल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू जातोय 4 धावांसाठी. अमोल सुरेख फलंदाजी करतोय. 10 चेंडूंमध्ये 22 धावांची सुरेख अशी खेळी करतोय. ज्यामध्ये 2 षटकार आणि 2 चौकारांचा समावेश आहे. 220च्या स्ट्राईक रेटने या ठिकाणी फलंदाजी केली जाते. आता मात्र अमोल मेन महत्वपूर्ण सामन्यामध्ये कमबॅक करताना पाहायला मिळतोय आणि ही आनंदाची बाब असेल ती तरवळ संघासाठी. धावसंख्या पाहायला मिळते ती 45 धावा एका गाड्याच्या मोबदल्यात. दिनेश बाद झाला होता, तदनंतर थोडंसं दडपण होतं. सिंगल डबलनी धावसंख्या रोटेट केली गेली प्रथमेश आणि अमोलच्या माध्यमातून. तदनंतर हल्ला चढवला गेला. चांगली फलंदाजी सक्सेसफुल पाहायला मिळते त्यामध्ये अमोल. यावेळेला काय घडतंय तर शपल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. पॅडवर चेंडू आदळला गेलाय आणि पंचांनी मात्र LBWच्या स्वरूपात अमोल बॅक टू द डगआउट केलंय. दुसरा गडी बाद होतोय 45 या धावसंख्येवर. अमोल बॅक टू द डगआउट होतोय. धावसंख्या आहे ती 45 धावा अमोल याने वैयक्तिक. अकरा चेंडूंमध्ये 22 धावांची बहारदार खेळी केली होती आणि आपल्या संघाला सुस्थितीमध्ये नेऊन ठेवलं होतं. तुर्तास ऐकूया मधुर संगीत.
धन्यवाद धन्यवाद डीजे. केतन म्हात्रे, वाकळणचा वाघ ज्याला संबोधलं जातं, ज्याच्या माध्यमातून आतापर्यंत टेनिस विश्वामध्ये 37 बाईक आणि 5 फोर व्हीलर्स कार्स ज्या खेळाडूच्या नावामध्ये आहेत मित्रांनो, असा वाकळणचा ढाण्या वाघ केतन म्हात्रे असं म्युझिक या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतंय डीजेच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. धावसंख्या पाहायला मिळते ती 45 धावा. धावसंख्या आहे ती पुन्हा एकदा पंकज सज्ज असेल गोलंदाजी मार्गावर. यावेळेला काय घडतंय? दांडी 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 गुल. त्रिपायाची धोतोय प्रथमेश, बॅक टू द डगआउट होतोय. धन्यवाद डीजे. संकल्प या ठिकाणी येतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते ती पंकजाच्या माध्यमातून. स्लॉगवरचं षटक होतं. मोठ्या धावसंख्येच्या दिशेने पाठलाग आगेकूच केला होता, मात्र स्लॉगवरमध्ये थोडीशी निराशाजनक कामगिरी पाहायला मिळते. अमोल डगआउट बॅक टू द डगआउट झाला. प्रथमेश बॅक टू द डगआउट गेला. आता मात्र संकल्प या ठिकाणी आलेला आहे. यावेळेला सुरेख चेंडू होता, शटअपलेनचा चेंडू होता, परफ्यूम डिलिव्हरी म्हटली जाते. षटक संपलं जात आहे. अशा तऱ्हेने प्रथम पारीचा खेळ या ठिकाणी संपतोय. प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 4 षटकांमध्ये 46 धावा जमा केल्या आहेत आणि 47 धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट केलंय. ते तरवळ संघानं धन्यवाद डीजे. धन्यवाद. महारवळनाथ करबुडे आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, आपण नाणेफेकीसाठी या ठिकाणी यायचंय. महारवळनाथ करबुडे आणि पारसनगर बोट्स कॅप्टन्स, कॉल ऑफ यू, कॉन्टॅक्ट कॉम बॉक्स इमिजिएटली. दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, पारसनगर आणि महारवळनाथ करबुडे दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, आपण नाणेफेकीसाठी समालोचन कक्षामध्ये यायचंय. धन्यवाद डीजे. पारसनगर आणि करबुडे दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, आपल्याला हा दुसरा पुकार असेल.
नाणेफेकीसाठी यायचंय. पारसनगर आणि महारवळनाथ करमुडे दोन्ही संघाच्या संघनायकाला हा दुसरा पुकार असेल. यानंतर लगेचच सामना चालू असणार आहे. त्यामुळे पारसनगर आणि रवळनाथ करमुडे दोन्ही संघाच्या संघनायकांना हा दुसरा पुकार असेल. आपल्यामुळे सामन्याला जर विलंब झाला तर पेनल्टीला समोर जावं लागेल, याची दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. अज्जू बने यांचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांना विनंती करतोय की त्यांनी समालोचन कक्षामध्ये यायचंय, स्थानापन्न व्हायचंय. माझे सहकारी मित्र आणि सोमेश्वर वांद्रीचे सदस्य अज्जू बने यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचंय. आमचे मित्र अज्जू बने हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं सुद्धा हृदयाच्या अंतकरणापासून या ठिकाणी स्वागत असेल. सहकारी मित्र आणि सहकारी कॉमेंटेटर ज्या ठिकाणी संधू गांधी तिथं अज्जू बने ही जोडी असते मित्रांनो. एक चांगलं कॉम्बिनेशन आहे. आज खूप दिवसांनी वांद्रीमध्ये त्यांचं आगमन झालंय. खरोखरच त्यांचं हृदयाच्या अंतकरणापासून स्वागत असेल. धन्यवाद संधू गांधी. ह्या ठिकाणी उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ता जो सामना चालू आहे धाबापूरकर वर्सेस तरवळ यांच्यामध्ये हा सामना चालू आहे. पहिला सत्रातील सामना या ठिकाणी झालेला आहे. पहिल्या सत्रातील एकूण धावसंख्या 46 झालेत. मला वाटतं 47 धावांचं लक्ष या ठिकाणी धामापूर संघासमोर या ठिकाणी ठेवले. धन्यवाद संधू गांधी या ठिकाणी केलेल्या विश्लेषणाबद्दल. या ठिकाणी आमचे सहकारी मकरंद गांधी असतील किंवा या ठिकाणी उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. वांद्रीमध्ये यंदा क्रिकेटची मांदी आली म्हणायला हरकत नाही आहे, कारण की दोन्ही ठिकाणी वरून जो आवाज येतोय, कारण की जसं तुम्ही म्हणाल की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्ननगरी आणि त्यामध्ये पावन झालेलं सोमेश्वर स्वयंभू मंदिर हे जर आपण पाहिलं तर पूर्ण नकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि ह्या मांदी याल्यामध्ये आपण या ठिकाणी खेळतोय याचा एक अभिमान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. माझी आपले जे आपण म्हणतो की प्रत्येक वेळेला आपल्या ठिकाणी आपल्या बाजूने या ठिकाणी उपस्थित असतात ते भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. पहिलं षटक या ठिकाणी घेऊन होतोय. पंचांच्या उजव्या त्या ठिकाणी मारा करतोय. पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पडतात ते परेश आणि लेग पंच म्हणून या ठिकाणी आहे तो सर्वेश. 5 की 7 पावलांचा रनअप आहे. उजव्याचा गोलंदाज सुंदर असा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू पत्रा या ठिकाणी निर्धाव जातोय. चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातात. पुन्हा एकदा सुपूर्द केलाय गोलंदाजाकडे. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी जातोय. पुन्हा एकदा संधू जे पाहायला मिळते. जो मगाच्या सामन्यामध्ये दिनेशने सुद्धा चांगली गोलंदाजी केली होती. पप्पनने सुद्धा चांगली फलंदाजी केली होती. एक टॅटल पाहायला मिळते अजो या दोघांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा दिनेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला अक्रॉस रन खेळण्यापर्यंत लॉंगॉनच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण संकल्पाच्या माध्यमातून केलं जात आहे. तोपर्यंत एका धावेवर समाधान म्हणावं लागतं. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 2 धावा. गडी मात्र बाद झाला नाही मित्रांनो. 47 धावांचं टार्गेट आहे अजू. सामना रंगतदार अवस्थेमध्ये पाहायला मिळेल. 1 धाव झालेली आहे.
4 षटकाचा सामना आहे म्हणजे 24 चेंडूमध्ये जवळजवळ तुम्हाला 47 धावा या ठिकाणी चेस करायच्यात म्हटल्यानंतर जे संपूर्ण टार्गेट आहे ह्या ओपनर फलंदाजावरती असेल. पुन्हा पुढील चेंडू आपल्याला पाहायचा. पुन्हा चेंडू टोरला आहे. ऑफच्या दिशेने गेला चेंडू आणि या वेळेला मात्र बिग फिश पहिला फलंदाजावरती ओपनर फलंदाज या ठिकाणी तंबूच्या दिशेने परततोय. एक धाव एक गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते धामापूर संघाचं. डीजे यांना विनंती असेल की एखादा गडीबाद झाल्यानंतर किंवा एखादा चौकार षटकार या ठिकाणी आल्यानंतर जे आपलं मधुर धन्यवाद चालून दे. धन्यवाद डीजे. रवळनाथ करबुडे आणि पारसनगर कॅप्टन नाणेफेकीसाठी या. गणेश या ठिकाणी फलंदाजी आल्या. पुढील चेंडू पंचाच्या उजव्या हाताने मारा करतोय. पुढील चेंडू पुन्हा एकदा निर्धाव असा काही न समजला. बॅट आणि बॉलचा काही संपर्क नाही. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. पुन्हा एकदा चेंडू जातोय गोलंदाजाकडे. गोलंदाज पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवरती जवळ 7 ते 8 पावलांचा असा हा रनअप आपल्या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही बातचीत होते नॉन स्ट्राईक आणि स्ट्राईक बॅट्समन यांच्यामध्ये. पुन्हा एकदा काहीसा कानमंत्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॅटिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय तो गणेश. 47 धावांचं लक्ष पार करायचं आहे म्हटल्यानंतर आणि पुढील लक्ष हे जे चमचमत्या ट्रॉफ्या दिसत आहेत पण जायचं झालं. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने टोलला चेंडू. एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी आणि एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 2 धावा एक गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते धामापूर संघाचं. बॉलिंग मार्क वरती जातोय तो दिनेश. सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. संघाच्या संघनायकाने जी आपल्याला भूमिका दिली ती चांगल्या प्रकारे. पुन्हा एकदा लक्ष दिशेने टोलला चेंडू. यावेळेला मात्र अडखळीचं मैदान आहे. एक धाव मात्र दुसऱ्या धावाचा कॉल केलाय. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत्या. स्वतः क्षेत्ररक्षक चेंडू फॉलो मध्ये घेऊन येतोय आणि चेंडू सुपूर्द करतोय तो यष्टीरक्षकाकडे. षटक सामन्याची घोषणा करतात परेश पाटील. एक षटक. एक षटक 4 धावा एक गडी बाद. डीजे धन्यवाद डीजे. धन्यवाद. गोलंदाजी मार्कवर असेल तो प्रथमेश. समोर उभा असेल मगाच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच ठरला होता तो गणेश. या दोघांमध्ये बिग फाईट पाहायला मिळेल. गणेश विरुद्ध प्रथमेश. आता अर्थातच प्रथमेश म्हणजेच गणपतीचं नाव आणि गणेश म्हटलं तरी गणपतीचं नाव. यावेळेला निर्धाव चेंडूची सांगता होतीये. पहिला चेंडू डॉट येतोय. अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. मिड विकेट आणि स्क्वेअर लेगच्या रिजनमध्ये खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. पपनच्या माध्यमातून गणेश याला काहीतरी कानमंत्र दिला जातोय. सल्ला दिला जातोय. आयुष्यात सल्ला देणं सल्ला घेणं महत्वाचा असतो. सल्लागार महत्वाचा असतो. जीवन असो की क्रिकेट मित्रांनो. पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायला मिळाला. कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक थोडंसं फ्लंबल झालाय आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या जवळ. दरम्यान 2 धावा येत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा 1 आघाडीच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा प्रथमेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल गणेश. छटपलेटचा चेंडू होता. यावेळेला पाहूया प्रॉपर टायमिंग झाले का. मात्र मिड विकेटच्या रिजन मध्ये गणेश बॅक टू द डगआउट होतोय. दुसरा गडी बाद होतोय तो धामापूर संघाचा. धावसंख्या आहे ती 6 धावा 2 गडी बाद. ऐकूया मधुर संगीत.
धन्यवाद डीजे. नवीन बॅटर मैदानामध्ये पावलं टाकताना दिसतोय तो सचिन. सचिन आणि पप्पन ही जोडी मैदानाच्या आतमध्ये असेल. गोलंदाजी मार्फत गोलंदाज पुन्हा एकदा यशस्वी गोलंदाज ज्यानं मगाच्या सामन्यामध्ये चांगली फलंदाजी केली होती. आताच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली फलंदाजी पाहायला मिळाली होती. तोच या ठिकाणी प्रथमेश सज्ज असेल सचिनसाठी. यावेळेला स्टेप आउट खेळण्याचा प्रयत्न पाहूया. प्रॉपर टायमिंग झाले का? संकल्पच्या माध्यमातून लॉंग ऑनच्या क्षेत्रामध्ये झेलबाद होतोय. सचिन बॅक टू डगाउट होतोय. गोल्डन डकचा शिकार होतोय. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. हॅलो हॅलो, धन्यवाद डीजे. सामना चालू जो आहे ते जर आपण पूर्णपणे विचार केलात की आपल्याला लक्ष गाठायचं आहे आणि जर त्या लक्ष्याचा जर आपण पाठपुरावा करत असेल तर एखाद्या खेळाडूवरती आपण जरी जबाबदारी दिली ती जबाबदारी आपण पूर्ण पार पाडली पाहिजे. आत्ता जी विकेट गेली ती खरोखरच गरज होती का? कारण की एखादी विकेट गेल्यानंतर आपण ज्या संघनायकाने आपल्याला जी जबाबदारी दिली तर त्या फटक्याने त्या हिशोबाने खेळणं हे खरोखरच गरज होती. 47 धावांचं लक्ष आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा पुढील गोलंदाजी पंचांच्या डाव्या हाताने या ठिकाणी मारा करतोय. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने टोळा चेंडू. एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी येईल. दुसरी धाव करण्याचा प्रयत्न होतो का पाहायचा आहे, पण गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळाली आणि 2 धावा या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा केल्या त्या धावापूर्व संघाकडे. आणि या 2 धावांवर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 8. 47 धावांचं लक्ष या ठिकाणी पार करायचं आहे. जर आपल्याला पुढील याच्यामध्ये प्रवेश करायचा पुन्हा एकदा गुड बॉल म्हणायला लागेल. परेश यांच्याकडनं पुन्हा एकदा षटक संपल्याची घोषणा होते. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 8 आणि गडीबाद झाले त्या ठिकाणी 3. म्हणजे सरासरी 4च्या हिशोबाने चालू आहे, परंतु गडीबाद 12 चेंडू आणि 39 धावांचं लक्ष या ठिकाणी पार करायचं आहे ते धामापूर कर संघाला. आता धामापूर संघातर्फे या ठिकाणी जे फलंदाजीमध्ये करतायत ते पप्पन आणि पंकज यांच्यावरती भरपूर जबाबदारी असेल. आता नाणेफेकीचा कॉल होतोय. मकरंद गांधी या ठिकाणी नाणेफेकीचा कॉल करतायत ते करबुडे आणि पारसनगर यांच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. लवकरात लवकर आपला निर्णय या ठिकाणी कळवायचा आहे. आता मात्र मला वाटतं पप्पन या ठिकाणी स्ट्राईकला आहे आणि गोलंदाजी मार्कवरती आहे तो सुमित. पंचांच्या डाव्या हाताने मारा करतोय. 7 की 8 पावलांचा रणप आहे. उंच असा गोलंदाज आहे. पंचांकडनं अपेक्षा मागितलेली आहे, परंतु परेश जेवढा नामांकित खेळाडू आहे त्याचा अनुभव एवढा तगडा आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने जे पंचांकडे अपील मागितलं होतं ते अपील मात्र या ठिकाणी फेटाळून लावलंय ते परेश पाटील यांच्याकडे. पुन्हा एकदा पुढील चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. पप्पन या ठिकाणी सामना करतोय. 7 की 8 पावलांचा रणप. आता मात्र चेंडू टोळला पाठी गेला चेंडू. 1 धाव 2 धाव होतात काय पूर्ण पाहायच्या. त्या ठिकाणी तिसऱ्या धावसाठी कॉल केलाय आणि जवळजवळ मला वाटतं 2 धावा या ठिकाणी समाधान मानायला लागतील आणि या 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 10. पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवरती जातोय तो सुमित. 7 की 8 पावलांचा हलकासा रणप पंचांच्या डाव्या बाजूने या ठिकाणी फॉलोअप करतोय. पप्पनकडनं या ठिकाणी अपेक्षा आहेत एखाद्या उंचाच्या फटक्याची. पुन्हा एकदा 1 धाव. पुन्हा मला वाटतं कॉल करेल निश्चितच. दुसऱ्या धावडी कॉल केल्या. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत आहेत. तिसऱ्या धावडी कॉल करतो का पाहायचं आहे, परंतु मला वाटतं आता पप्पन आपल्याला जास्तीत जास्त स्ट्राईक कसा राहील इकडे मात्र त्याचं लक्ष राहणार आहे. पुन्हा एकदा संघाची धावसंख्या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 12. पुढील चेंडू पुन्हा एकदा पंचाच्या डाव्या हाताने पप्पन हा सामना करतोय.
कशा प्रकारे या ठिकाणी खेळेल हे पाहायचं. एखादा उत्तुंग फटका जोपर्यंत तुमच्याकडे येत नाही, दात मागतायत, पंचांकडे दात मागलेले आहेत, दोन्ही पंच ह्या ठिकाणी सक्षम आहेत आपल्या निर्णयाकडे, आणि पंचांनी मात्र अपील या ठिकाणी पडून लावलंय आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू जातोय. कारण की जर सामना जिंकावा लागेल तर ह्या ठिकाणी पपनला आपली फलंदाजी ह्या ठिकाणी दाखवायला लागेल, कारण की आता चेंडू कमी आणि धावा जास्त एवढं मात्र समीकरण या ठिकाणी निश्चितच उभं राहिलेलं असेल. पुढील चेंडू या ठिकाणी पुन्हा एकदा पपन समोर चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला. आता चेंडू जातो का पाहायचा आहे. आणि पुन्हा जेल ह्या मात्र सुटलेला आहे, परंतु 2 धावा मात्र आपल्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा केल्या. ज्या प्रकारे चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू मात्र सीमारेषा पार गेला नाही, झेल होता. क्रिकेटमध्ये अनेक वेळा माझे मित्र संधू गांधी सांगत असतात की कॅचेस विन द मॅचेस हा जो नियम आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, आणि तो नियम ह्या ठिकाणी जोपर्यंत आपण पाळत नाही तोपर्यंत पुढची स्टेज आपण कशी पाळायची, कारण की इथं सुरुवात आहे, अजून अनेक सामने आपल्याला खेळायचे आहेत. रिव्हर्स स्वीप मारायचा प्रयत्न केला होता. पंचांनी षटक संपल्याची घोषणा केली. 3 षटकानंतर या ठिकाणी 14 धावा आणि 3 गडी बाद असं पृथ्थकरण संधू गांधी. धन्यवाद डीजे, धन्यवाद. पाहूया शेवटचं षटक घेऊन येतो अमोल. पहिला चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता होते. सुरेख कमबॅक पाहायला मिळत आहे ते तरवळ संघाचं. मगाचा सामना निसटता पराभव स्वीकारायला लागला होता. पुन्हा एकदा त्यानंतर कमबॅक केलं गेलंय तरवळ संघाकडनं. सुरेख फटका फसलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय. धाव झेलची संधी असेल, नो मॅन रिझन मध्ये चेंडू लँड होतोय. तद्वर एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 15 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. थोडासा बॅकफुटवर गेलेला दिसतोय तो धामापूर संघ. मात्र पपन हा कधी सुद्धा कमबॅक करू शकतो. आता मात्र सुरेख फटका पाहायला मिळतोय स्क्वेअर लेगच्या दिशेने, लॉंग लेगच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 16 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. जवळजवळ एकतर्फी झालेला सामना पाहायला मिळतोय. आता मात्र पंकज सज्ज असेल, उंच पुरा खेळाडू आहे ज्याने गोलंदाजी चांगली केली होती. अमोलसाठी सुरेख चेंडू पाहायला मिळतो. अमोलच्या गोलंदाजीचा विचार केला तर वारंवार व्हेरिएशन चांगलं असतं, टप्पा चांगला असतो. कारण मित्रांनो खूप वर्ष क्रिकेटची अविरत सेवा करणारा हा गोलंदाज आहे, ज्याच्या माध्यमातून चांगली फलंदाजी पाहायला मिळाली, चांगली गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळाली. अनुभवासारखा गुरु नाही. यावेळेला बॅटची लिडिंग घेऊन जाते. विकेट किपरच्या ग्लोजमध्ये चेंडू स्थिर होतोय. गडी क्रमांक बाद होतोय. 4th विकेट इज गॉन बाय धामापूर. 4था गडी बाद होतोय तो धामापूर संघाचा. धावसंख्या ती 17 धावा 4 गड्यांच्या मोबदल्यात. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येतोय तो आदित्य, मॅन फ्रॉम धामापूर. पारसनगर संघानं आपला डिसिजन कळवायचा आहे. पारसनगर संघाचा संघनायक पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. षटक संपतोय. अशा तऱ्हेने तरवळ संघ यांनी आपल्या स्पर्धेतील पहिला विजय नोंदवलाय. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल. यानंतरचा सामना असेल महारवनाथ करबुडे विरुद्ध पारसनगर यांच्या दरम्यान असेल. पारसनगर नाणेफेक जिंकलंय, आपला डिसिजन कळवायचा आहे, लगेचच मैदानामध्ये ताबा घ्यायचा आहे. या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच ठरतोय तो प्रथमेश, ज्यानं चांगली फलंदाजी केली होती, चांगली गोलंदाजी केली होती. प्रथमेश ठरतोय या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच. अर्थात सर्वोत्तम खेळाडू म्हणून संबोधलं जात आहे ते प्रथमेश याला. त्यांनी या ठिकाणी यायचंय आणि आपला सन्मान घेऊन जायचंय. या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच ठरतोय तो प्रथमेश.
हॅलो हॅलो जरा आवाज दादा दादा प्रथमेश गोरिवले बॅट घेऊन यायचंय प्रथमेश गोरिवले क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं लगेचच विनंती असेल पारसनगर संघानं. हॅलो काका भिंगाडे जर कुठे असाल तर या ठिकाणी यायचं आहे. पुढील सामन्यासाठी पंच म्हणून या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. काका भिंगारडे या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद. आझाद क्रिकेट क्लब डिंगनी मोहल्ला आयोजित भव्य ओव्हरऑल क्रिकेट स्पर्धा सन 2025 एक ग्रामपंचायत आयोजित दिनांक 15, 16 आणि 17 फेब्रुवारी 2025 या दरम्यान ही स्पर्धा खेळवली जाईल. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक असेल रोख रक्कम 15,000 रुपये व चषक. द्वितीय पारितोषिक 10,000 रुपये आणि चषक. या स्पर्धेसाठी प्रवेश फी असेल 1,500 रुपये. त्याचप्रमाणे मॅन ऑफ दी टुर्नामेंट, सर्वोत्तम गोलंदाज, सर्वोत्तम फलंदाज अशी या ठिकाणी बक्षिसं असतील. या स्पर्धेसाठी आपण संपर्क करू शकता वसीम नाझीर खान, अमान मापारी, मुकद्दर झारी यांच्याशी आपण संपर्क करू शकता. स्पर्धेचं ठिकाण असेल पवाली मैदान, मुस्लिम मोहल्ला, डिंगनी फुणगुस पुलाजवळ.
या संधीचा आपण लाभ घ्या. आझाद क्रिकेट क्लब डिंगणी मोहल्ला आयोजित भव्य ओव्हरऑल क्रिकेट स्पर्धा 1 ग्रामपंचायत आयोजित दिनांक 15, 16 आणि 17 फेब्रुवारी 2025. धन्यवाद. या ठिकाणी आता जो सामना होणार आहे तो पारसनगर वर्सेस करबुडे यांच्यामध्ये हा सामना होणार आहे. नाणेफेकीचा कौल या ठिकाणी पारसनगर यांनी जिंकल्यानंतर प्रथम फलंदाजी या ठिकाणी स्वीकारले आणि क्षेत्ररक्षणासाठी या ठिकाणी आमंत्रित केले ते करबुडे संघासाठी. थोड्याच वेळात सामना सुरुवात होणार आहे. 4 षटकांचा हा सामना असेल. पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पाडणार आहेत ते धन्यवाद. पंच म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी झालेले ते परेश पाटील आणि सर्वेश या ठिकाणी पाहायला मिळतात. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी समालोचक कक्षामध्ये असणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक सामन्यामध्ये आपण एक सामनावीर तसेच पूर्ण मॅचसाठी आपण मालिकावीर असेल किंबहुना सामनावीर हे आपण पारितोषिक या ठिकाणी ठेवलेली आहेत. तर त्या निमित्ताने प्रत्येक खेळाडूचं नाव ह्या ठिकाणी समजणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपला एक राखीव खेळाडू ह्या ठिकाणी समालोचक कक्षामध्ये येणं गरजेचं आहे. दुसरी एक सुवर्ण संधी असेल. एनडी चॅलेंजर संगमेश्वर यांच्या तर्फे आयोजित अंडरआर्म बॉक्स क्रिकेट नाईट्सची स्पर्धा शनिवार आणि रविवार दिनांक 8 फेब्रुवारी आणि 9 फेब्रुवारी आयोजित केली गेली आहे. प्रथम पारितोषिक असेल 7,000 रुपये आणि चषक. द्वितीय पारितोषिक असेल ते 4,000 रुपये आणि चषक. स्पर्धेसाठी एंट्री फी असेल 500 रुपये. या स्पर्धेसाठी आपण संपर्क करू शकता. मनीष, प्रीतम, सिद्धू, बाबा यांच्याशी आपण संपर्क करू शकता. एनडी चॅलेंजर संगमेश्वर आयोजित भव्य बॉक्स अंडर नाईट्स क्रिकेट स्पर्धा 8 आणि 9 फेब्रुवारी आज आणि उद्या अशी स्पर्धा असेल. त्या या संधीचा लाभ घ्या. धन्यवाद. धन्यवाद. संधू, पुन्हा एकदा दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी समालोचक कक्षामध्ये यायचा आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी सामना सुरू होते. सलामीचे फलंदाज या ठिकाणी आले ते बंटी आणि सोहन या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. क्षेत्ररक्षण थोडंसं स्वस्त आहे. 4 षटकांचा हा सामना असेल. कशा प्रकारे गोलंदाजी असेल, कशा प्रकारे फटकेबाजी असेल, कारण की लेग स्पर्धा असल्या कारणाने प्रत्येक संघ ह्या ठिकाणी वरचढ कसा होईल हे आपण सकाळपासून पाहत असतो, कारण की प्रत्येक पुन्हा एकदा पुढीलचे बॉलिंग मारुती आहे तो बॉलिंग प्लीज विलास. बॉलर पिंट्या. लक्षात घ्या, हीच नावं तुमच्या शेवटपर्यंत राहणार आहेत, कारण की कसं असतं एक आपण निक नेम म्हणून ठेवतो पिंट्या, आपण त्याचं ओरिजिनल नाम हे तिथल्या इथे राहिलं जातं. ह्याची दक्षता घ्यायची आहे, परंतु त्या नावाला जो फॉलोअप असतो ना तो अतिशय महत्वाचा असतो. खरं नाव काय त्याचं? पिंट्याच म्हणतात. असो, पाहिला कसा काय
आता मात्र पंचांकडनं निर्णय मात्र निश्चित आहेत. पंचांकडनं या ठिकाणी नो बॉल म्हटल्यानंतर पर्वणी ही असणारच आहे, म्हटल्यानंतर फ्री हिट असणार आहे. आणि ही पर्वणी कशी तरे सांभाळतोय बंटी हे या ठिकाणी पाहायचं आहे. आता निश्चितच या ठिकाणी कान मंत्र येत असेल सोन्याच्याकडनं, कारण की फ्री हिट आहे म्हटल्यानंतर रविवार आहे. रविवारच्या कशा प्रकारे आता पुन्हा एकदा या ठिकाणी पंचांकडे दात मागितली होती, परंतु तेवढाच अनुभवी पंच या ठिकाणी उभे आहेत. त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची दात या ठिकाणी फटवून लावलेली आहे. पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो पिंट्या. पुन्हा एकदा थोडीशी अवंतर अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. पंचांकडनं या वेळेला मात्र वाईट चेंडू या ठिकाणी घोषित केलाय. थोडासा कान मंत्र यष्टीरक्षक या ठिकाणी देतोय. मित्रांनो लक्षात घ्या, कारण की प्रेशराइज मॅच आहे. प्रेशराइज मॅच आहेत का आपण ह्या जर पाहिलं की दोन्ही ठिकाणी मॅचेस चालू आहेत. मांदियाली मोठी चालू आहे. प्रत्येक ठिकाणी बक्षिसांची लयलूट दोन्ही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु ही तर सुरुवात आहे, पिक्चर अजून बाकी आहे. आपल्याला अजून 3 दिवस ह्या सामन्याचा आनंद घ्यायचा आहे. आणि हा आनंद आपण कसा घेणार आहोत ही आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि ही सुरुवात शेवटपर्यंत जर टिकवायची असेल, आत्ता मात्र 2 पंचांमध्ये काहीसा वार्तालाप या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा 2 पंचांच्या हितगुजनंतर पुन्हा एकदा नो बॉल या ठिकाणी घोषित केला आहे. म्हणजे पुन्हा एकदा मांदियाली फ्री हिट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुन्हा त्याचा आस्वाद किंवा आता मात्र अजूनही काही त्याचा चेंडू आणि बॅटचा संपर्क झाला नाहीये. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. आणि एक धाव म्हणता संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 3. पहिलं षटक या ठिकाणी प्रगतीपथावरती चालू असल्या कारणाने ज्या पद्धतीने समोरच्या गोलंदाजाने आपल्याला समोर मेजवानी दिली होती, परंतु त्याचा आस्वाद मात्र या ठिकाणी घेता आला नाही. मात्र या ठिकाणी पुढील चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळेल. आता मात्र लेगच्या दिशेने डोला चेंडू चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार सीमा पार घणघणीत षटकार. प्लीज असो बिझीवाले आपल्या कामात बिझी आहेत, तसे फलंदाज आपल्या कामात बिझी आहे. षटकार मात्र या ठिकाणी नोंदवला जाईल एवढं मात्र निश्चित. आता मात्र पंचांची काही हितगुज या ठिकाणी चालू आहे. ह्या षटकाराबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 9. चांगला चेंडू होता आणि त्या चेंडूचा समाचार आता मात्र फलंदाज म्हणत असेल की जे निर्धाव चेंडू गेले जर ते मला भेटले असते तर निश्चितच अजूनही संघामध्ये भार पडले असते. पुढील चेंडू पुन्हा एकदा लेगच्या दिशेने टोलला चेंडू गेला. 1 धाव, दुसरी धाव, चेंडू जातो का पाहायचा आहे. 2 धाव मात्र या ठिकाणी निश्चित गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळते. 2 धाव मात्र आपल्या खात्यामध्ये जमा केल्या आणि 2 धाव बरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 11. पुन्हा एकदा पहिलं षटक प्रगतीपथावरती चालू असताना 4 षटकांचा सामना आहे. 4 षटकांमध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवात 11ने अजूनही षटक संपादन शिल्लक आहे. हीच जर धावसंख्या राहिली तर जवळजवळ 50-60 ही निश्चित धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण की मित्र लीग स्पर्धा खेळतोय, धावसंख्या जेवढी उभी कराल तेवढी पुढे. पुन्हा एकदा फुल चेंडू पुन्हा एकदा चेंडू सोडण्याचा प्रयत्न केला. पंचांकडे जात मागितले. पंचाने सर्वेशने मात्र या ठिकाणी कुठलेही संकोच न पाळता या ठिकाणी वाईट या ठिकाणी घोषित केलाय. आणि संघाची धावसंख्या झाली 12. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, लक्षात घ्यायचा आहे. या ठिकाणी वाईट अवंतर धाव भेटलेली आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा पिंट्या या ठिकाणी सामना करतोय तो सोहम. 1 षटकार 2 धावा. पुन्हा एकदा चेंडू रोवला. झेल बाद होतो का पाहायचा. चेंडू मात्र ठिकाणी मला वाटतं सेफ जाईल. 1 धाव मात्र निश्चित जवळजवळ पाहता 2 धावा या ठिकाणी झालेल्या आहेत. 2 धावावर सकाळी धावसंख्या झाली ती
14. पहिलं षटकाने या ठिकाणी दात फेटाळून लावले आणि षटक मात्र संपलाय. परेश पाटील यांच्या या ठिकाणी घोषित केले षटक संपल्याचे पहिलं षटक या ठिकाणी संपलंय. बिनबाद 14 धावा. आपण पूर्ण चित्र पाहाल तर अजूनही 3 षटकांचा सामना या ठिकाणी बाकी आहे. बंटी आणि सोहन या ठिकाणी फलंदाजी करतायत. गोलंदाजी मार्कवरती आता कुठला गोलंदाज येतोय, कारण की जर पहिलं षटक एवढं भाग गेल्यानंतर कर्णधार असेल किंबहुना बाकीचे खेळाडू असतील त्यांना विचार विनिमय करायला थोडासा वेळ भेटला पाहिजे आणि तो वेळ जास्त न दवडता ह्या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती येतोय तो विनय. पंचांच्या उजव्या हाताने मारा करेल. 4 की 5 पावलांचा हलकासा असा रणप आहे. कशा प्रकारे गोलंदाजी करतोय आणि कशा प्रकारे सामना करतोय बंटी तो या ठिकाणी पाहायचा आहे. फुल चेंडू आत्ता मोठा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. 1 धाव मात्र निश्चित. मला वाटतं जास्तीत जास्त स्ट्राईक या ठिकाणी सोहम आपल्याला ठेवायचा प्रयत्न करेल, कारण की त्याला माहिती आहे की आज माझी बॅट थोडीशी तळपते. मगाशी ज्या निर्दयाने त्याने जो षटकार ठोकला होता आणि तो षटकार त्या कसं असतं एखाद्या खेळाडूला जे आपल्याला कळतं ना की आज माझी बॅट तळपते, त्याच्या हिशोबाने तो खेळाडू त्या जोरावरती तो मॅच संपवण्याचे प्रयत्न करतो. अशा अनेक मॅचेस ह्या मैदानावरती आपण पाहिलेल्या आहेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपला विनय याचा सामना करतोय. तो स्वयं थोडंसं क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवलं जाते. कशा प्रकारे पुढील चेंडू असेल याचं चक्रव्यूह या ठिकाणी कारण की पाहायला मिळेल. पुन्हा एकदा पूर्णपणे विचार करतोय सम पुढील चेंडू कसा टोलवायचा, कारण की एक मातब्बर असा फलंदाज या ठिकाणी आहे, तेवढ्याच ताकदीचा गोलंदाज या ठिकाणी पंचांच्या उजव्या हाता ठिकाणी मारा करतोय. शॉर्ट ऑफ द चेंडू आणि शॉर्ट ऑफ द चेंडूचा पुरेपूर फायदा घेतला. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार सीमा पार खणखणीत षटकार. डीजे प्लीज पुन्हा एकदा चालून दे. ह्या षटकारावर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 21. बिनबाद 21. जो स्ट्राईक पहिल्या षटकामध्ये ठेवला होता तो स्ट्राईक ह्याच्यामध्ये कंटिन्युटी करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय ते सोहन याच्या फलंदाजीमधून. कारण की मित्र लक्षात घ्या, कारण की जर तुमचा पाया मजबूत असेल ना तर कळस आरामात चढतो. त्याचा एक चांगलं उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते सोहम आणि बंटी यांच्या फलंदाजीमध्ये. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतो तो विनय आणि क्षेत्ररक्षण थोडंसं मात्र या ठिकाणी सजवलं जाते लेगच्या दिशेने, कारण की सोहन याची जी फटकेबाजी अधिकाधिक आपल्याला पाहायला मिळते ती लेगच्या दिशेने. त्याचा आता पुन्हा एकदा असेल किंवा संघाचा संघनायक असेल यांनी पूर्णपणे विचार केलाय की आता मात्र पूर्ण क्षेत्ररक्षण आपलं आपण गेलो होतं चित्र पूर्ण की चेंडू लेगच्या दिशेला जेव्हा क्षेत्ररक्षण सजलं होतं सोहनने मात्र आपलं टार्गेट बदललं. ऑफच्या दिशेने चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र त्याच्या बॅटमध्ये आला नाही. चेंडू मात्र एका धावावर समाधान मानायला लागलं. एका धावावर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 22. सरासरी 14ची होती. पहिलं षटक 14, दुसरं षटक आतापर्यंत मला वाटतं 8 धावा आतापर्यंत आलेल्या आहेत. आता मात्र बंटीला आपली खेळी दाखवावी लागेल, कारण की एका खेळाडूवरती पूर्ण संघ अवलंबून नसतो. याची जबाबदारी प्रत्येक संघाने घ्यायची आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंडू मात्र या ठिकाणी नक्कीच निर्धाव असेल. पुन्हा एकदा चेंडू सुपूर्द केला आहे गोलंदाजाकडे. गोलंदाज पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवरती जातोय. एखाद्या चांगल्या फटक्याची अपेक्षा असेल बंटीकडून आणि ती अपेक्षा पूर्ण करतो का ते पाहायचे. पुढील चेंडू विनयचा सामना करतो तो बंटी. राईट हँड राऊंड द विकेट, राईट हँड द बॅट्समन. पुन्हा एकदा चेंडू टोलला. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार खणखणीत षटकार. ही अपेक्षा सोहनने केली होती आणि मग म्हटलं होतं की चेंडू निर्धाव करून चालणार नाही. चेंडू जो चालली जी धावसंख्या चालू आहे ती कंटिन्यू ठेवली पाहिजे ह्याचा मान मात्र राखलाय. पुन्हा एकदा विनय आपल्या बॉलिंग मार्कवरती आणि बंटी पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने टोला चेंडू. या वेळेला मात्र 1 धाव मात्र निश्चित होते. सुंदर असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी होते, परंतु तेवढंच गुड रनिंग बिटवीन द म्हणायला लागेल, कारण की क्रिकेट हा खेळ हलक्यावरती घेऊन चालत नाही मित्रांनो. असे अनेक सामने आपण पाहिलेत की जे हलक्यावरती गेलेत नंतर जड झालेत.
आपण लीग स्पर्धा खेळतोय, एकेका धावाचं महत्व आहे, एकेका षटकाचं महत्व आहे, एकेका धावेचं महत्व आहे. धन्यवाद. एकूण धावसंख्या 2 षटकं 30 धावा बिनबाद. चांगल्या सुस्थितीत या ठिकाणी म्हणावं लागेल. तो पारस नगर संघ 15च्या धावसंख्येने चालू आहे. 4 षटकांच्या मध्ये जर आपण पाहिलं तर जर ही धावसंख्या या ठिकाणी राहिली तर जवळजवळ 60 धावा हे उद्दिष्ट कमीत कमी या ठिकाणी पार झालं पाहिजे. कारण की पाया ह्या ठिकाणी चांगला आहे. कळस कसा चढवायचा हे बाकीच्या 10 खेळाडूंनी ठरवायचं आहे. पाया मात्र या ठिकाणी बंटी आणि सोम यांनी उत्कृष्ट असा ठरवलेला आहे. पुढचा षटक या ठिकाणी घेऊन येतो तुम्ही. पुन्हा ऑप्शन चेंडू गुड शॉट म्हणायला लागेल. कारण की जो गॅप काढलाय अतिशय उत्कृष्ट असा गॅप म्हणायला लागेल. ऑप्शन चेंडू आर पार सीमा पार खणखणती ती चौकार. या चौकाराबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी वाढली. ती संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 34. पहिल्या चेंडूवरती चौकार आल्या कारणाने समीकरण थोडंसं हलकं झालंय. कारण की पुढच्या 5 चेंडू मध्ये पहिल्या चेंडूवरती जेव्हा चौकार आला त्याच्यानंतर आता पुढील 5 चेंडू या ठिकाणी शिल्लक आहेत म्हटल्यानंतर जे समीकरण 15 धावाची रणनीती जी पहिल्या षटकामध्ये 14ची होती त्याच्यानंतर हळूहळू वाढता 15ची झाले. आणि तिसऱ्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर ते समीकरण वाढलेलं आहे. कारण की आता पुढील 5 चेंडूवरती आणि आपल्या ताफ्यामध्ये जर चांगले फलंदाज असतील तर ज्यांनी कळस रोवलाय त्यांना काही त्या गोष्टीचा फरक पडत नाहीये. कारण की आपण फक्त धावा करून जायचे. 5चा कळस रोवणारे अजून दिग्गज फलंदाज त्यांच्या ताफ्यामध्ये असतील हे आपण पाहायचं. पुन्हा एकदा पुढील चेंडू या ठिकाणी टाकणार आहे तो सुमित. पंचांच्या डाव्या त्यांनी या ठिकाणी मारा करतोय. 7 ते 8 पावलांचा रणअप आहे. कॅप ऑफ द घातलेले पुन्हा एकदा चेंडू मात्र या ठिकाणी मला वाटतं झेल बाद या ठिकाणी होतोय आणि तंबूत परततोय तो. धन्यवाद. सोहन या ठिकाणी तंबूत परतोय. मी मागाशीच म्हटलं होतं कारण की आपल्या ताफ्यामध्ये खेळाडू चांगले आहेत त्याची पूर्णपणे कल्पना सोहन असेल किंवा बंटी असेल यांना माहिती असतं किंवा कर्णधाराला पूर्ण कल्पना असते. कारण की 4 षटकांचा खेळ आहे. 4 षटकांमध्ये आपण आपला खेळ दाखवून जायचा आहे ह्याची पूर्णपणे कल्पना असते. म्हणूनच मगाशी म्हटलं होतं जर पाया चांगला असल्यानंतर कळस चालवायला वेळ लागत नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी जागा घेण्यासाठी देतोय रोहन आणि पुन्हा एकदा थोडीशी इतकुश. कारण की लक्षात घ्या कारण की एखादा खेळाडू आपल्यापेक्षा वरिष्ठ असतो त्याच्याकडनं 2 गोष्टी ऐकून घ्यायच्या असतात. कशा प्रकारे गोलंदाजी टाकली जाते, कशा प्रकारे क्षेत्ररक्षण आहे. 2 षटकं मी खेळलोय. आता पुढची षटकं आणि पुढचा चेंडू सामना तुला करायचा आहे. ह्या ठिकाणी सामना करतो रोहन. मगाच्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच या ठिकाणी पंचांकडनं निर्णय येतो का पाहायचा आहे. निर्णय मात्र येणार नाहीये. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय 6 धावा. धन्यवाद डीजे. शौक से किया है सबका स्वागत म्हटल्यानंतर हरकत नाही. कारण की पहिल्या चेंडूवरती गणगणातील षटकार म्हटल्यानंतर स्वागत तर चांगलं केलंय. ह्या 6 धाव बरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 40. पुन्हा एकदा पुढील चेंडू सुमित याचा सामना करतोय. मागच्या वेळेचा पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र झेलबाद होऊन जातोय. गुड
स्पोर्ट्समॅन स्पिरिट ज्याला म्हणतो ना, की बॅटची कडा लागून गेली होती, पंचांकडे दात मागितली, परंतु पंचांकडे कुठल्याही दातची अपेक्षा न करता पॅव्हलियनचा ज्यांनी रस्ता पकडला, जरा जोरदार टाळ्या होऊन जातो त्या खेळाडूसाठी, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता पंचांकडे दात न मागता स्पोर्ट्समॅन स्पिरिट ज्याला म्हटलं जातं, हे अतिशय उत्कृष्ट आहे मित्र. कारण की तुमचा खेळ हा प्रामाणिक राहायला पाहिजे. अपेक्षा किती ठेवा, परंतु खेळाचे प्रामाणिक राहावा एवढं मात्र निश्चित. 2 गडी बाद संघाची धावसंख्याकडे झाली होती. तिसरं षटक चालू आहे आणि या ठिकाणी जागा घेण्यासाठी येतोय तो सौरभ. तुम्ही त्याचा पहिल्या चेंडू षटकार पडला होता, परंतु त्याच्यानंतर जे कमबॅक केलंय तर मला वाटतं आतापर्यंत फक्त काही न धावा देता 2 गडी बाद मात्र या ठिकाणी त्यांनी बाद केलेत. एवढं मात्र करबुडे संघासाठी एक चांगली गोष्ट असेल, परंतु अजूनही वेळ गेली नाही मित्रांनो. कारण की कमबॅक क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ मानला जातो. कुठला संघ कधी कमबॅक करेल हे सांगू शकत नाही. पुन्हा एकदा चेंडू टोललेला लेगच्या दिशेने 1 धाव मात्र जी दुसरी धाव होतो का पाहायचा. क्षेत्ररक्षण या ठिकाणी गुड बॅकिंग म्हणावं लागतं मित्र. याच्यासाठी सांघिक खेळ का म्हटलं जातं क्रिकेट. 2 धावावरती या ठिकाणी समाधान मला लागलं. क्रिकेट हा सांघिक खेळ का म्हणावं लागतं ह्याचं उदाहरण जर आपण पाहिलं की एखाद्या खेळाडूकडे चेंडू सुटल्यानंतर मी तुझ्या पाठीशी उभा आहे हे मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. पुन्हा एकदा या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती आहे तो सुमित. पुढील चेंडू सामना करतो तो सौरभ. पुन्हा एकदा चेंडू. आता मात्र चेंडू आर पार सीमा पार खडखडाती 77 षटकार. धन्यवाद डीजे. सरासरी कशी वाटते बघा. पहिल्या षटकामध्ये 14ची होती, नंतर 15ची आली आणि आता 16ची आली. म्हणजे 3 षटक 48 धावा. शेवटचं षटक या ठिकाणी शिल्लक आहे. जर पूर्णपणे विचार केलात तरी एकूण संघाची धावसंख्या 3 षटक 48 धावा 2 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते पारसनगर संघाचं. अजूनही बंटी या ठिकाणी आपल्याला मगाशी नॉन स्ट्राईक वरती होता, पूर्ण खेळ पाहत होता. पूर्ण 1 षटक त्याने जागेवरती उभं राहून पाहिलंय. विलास या ठिकाणी पाहायला मिळतोय पंचांच्या उजव्या या ठिकाणी मारा करतोय. अनुभवी फलंदाज आहे बंटी. कारण की मागचं 1 षटक पण नॉन स्ट्राईकला उभं राहून त्यांनी पाहिलेलं आहे. आता मात्र त्याच्याकडनं किती धावा होत आहेत हे या ठिकाणी पाहायचं आहे. शेवटचं महत्वाचं षटक या ठिकाणी घेऊन तो विलास. थोडस क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजलेलं आहे. पुढील चेंडू 1 की 2 पाऊलचा हलकासा रडप आहे. मला वाटतं लेफ्ट हँड बॉलर असेल. राईट आर्म बॉलर करतोय. पुन्हा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. कुठलीही धाव न घेता यष्टिरक्षकाने चेंडू सुपूर्त केला गोलंदाजाकडे. गोलंदाज पण आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी मला पाहायला मिळतोय. पुढील चेंडू कुठल्या पद्धतीचा असेल हे पाहायचं. पुन्हा चेंडू टोललाय. चेंडू मात्र लेगचे झेल होतं का पाहायचा. 2 खेळाडू या ठिकाणी झेल घ्यायचा प्रयत्न करत होते. झेल मात्र सुटलाय, परंतु एका धावावरती या ठिकाणी समाधान मानावं लागेल. एका धावावर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 49. पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय तो सौरभ. बॉलिंग मार्कवरती आहे तो विलास. थोडस क्षेत्ररक्षण मात्र सस्त आहे कारण की शेवटचं षटक आहे. शेवटच्या षटकामध्ये किती धावा या ठिकाणी विलास घेतोय कारण की दर्जेदार फलंदाज आहे. मगाशी आपण घनघन षटकार त्याच्या बॅटिंगमधून पाहिलेला आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा फुल टॉस बॉल आणि फुल टॉस बॉलचा समाचार कसा घ्यावा तर असा घ्यावा डीजे वाजलाच पाहिजे. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा फुल चेंडू. पुन्हा शॉट ऑफ द चेंडू. आता मात्र ज्या पद्धतीने चेंडू बॅट वरती आला पाहिजे होता तेवढा मात्र आला नाही. नाहीतर रिझल्ट मात्र सेम भेटला असता. थोडासा नाराज असेल या ठिकाणी सौरभ कारण की जी पूर्वतयारी केली होती ती तयारीमध्ये थोडासा असफल झाला. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती माझे स्कोरर या ठिकाणी सांगतील. पुन्हा फुल चेंडू. आता मात्र ऑफ ऑफ द चेंडू टोडल आहे. झेल होतं का पाहायचा आहे. 2 खेळाडू झेलच्या खाली येत आहेत.
झेल मात्र या ठिकाणी होत नाही. एक धाव 2 धाव या ठिकाणी पूर्ण होईल. सौरभ मात्र आपल्याला स्ट्राईक ठेवल, कारण की ज्या पद्धतीने त्याची बॅट आज चालले आणि चालते जर पाहिलं तर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 57 माफ करा. चेंडू पुन्हा एकदा चेंडू टोलला. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार. घणघणाती षटकार डीजे. आला संघाची धावसंख्या एकूण झालेली आहे ती 63 आणि 64 धावांचं लक्ष घेऊन या ठिकाणी उतरायचं आहे ते करबुडे संघाला. क्षणभर विश्रांती. पुन्हा आपण लगेच येतोय पाठी. धन्यवाद डीजे. सोमेश्वर चषक 2025 ही स्पर्धा आपण पाहतोय, ऐकतोय आणि या स्पर्धेदरम्यान सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय, शैलेश मयेकर यांच्या माध्यमातून 5000 रुपये येत आहेत. मंगेश मयेकर यांच्या माध्यमातून 1000 रुपये या ठिकाणी आलेत. जयश्री रामाणे मुंबई यांच्या माध्यमातून 2000 रुपये या ठिकाणी आलेत. मंगेश खापरे यांच्याकडून 1200 रुपये आलेत. अमोल चोचे यांच्या माध्यमातून 500 रुपये आलेत. सुयश मयेकर यांच्या माध्यमातून 500 रुपये आलेत. रवी जाधव उक्षी यांच्या माध्यमातून 1000 रुपये या ठिकाणी आलेले आहेत. प्रभूशेठ देवगड यांच्या माध्यमातून 5000 रुपये आलेले आहेत. दिनू सावंत यांच्या माध्यमातून 3000 रुपये या ठिकाणी आलेत. बंटी विचारे संगमेश्वर यांच्या माध्यमातून 5000 रुपये आलेत. रफिक वलके यांच्या फणसवणे यांच्या माध्यमातून 1000 रुपये आलेत. जगदीश मयेकर यांच्या माध्यमातून 1111 रुपये आलेत. राजेशजी हळदणकर यांच्या माध्यमातून 1000 रुपये आलेत. चिऊ माजरेकर यांच्या माध्यमातून 1000 रुपये आलेत. धनु चोचे यांच्या माध्यमातून 500 रुपये आलेत. मारुती नागवेकर यांच्या माध्यमातून 5000 रुपये आलेत. जमरुद्जी अलजी कुर्दुंडा यांच्या माध्यमातून 3000 रुपये आलेत. उस्मान शेठ यांच्या माध्यमातून 1000 रुपये आलेत कुर्दुंडा. पासवान शेठ संगमेश्वर यांच्या माध्यमातून 1000 रुपये आलेत. त्याचप्रमाणे संदेश कापडी संगमेश्वर साईराज कोल्ड ड्रिंक्स यांच्या माध्यमातून 500 रुपये आलेत. दीपक गोंदबरे उक्षी यांच्या माध्यमातून 1500 रुपये आलेत. त्यानंतर दयानंद पवार यांच्या माध्यमातून 1000, मुचरी संगमेश्वर यांच्या माध्यमातून 1000 रुपये आलेत. बंड्या मयेकर यांच्या माध्यमातून 10000 रुपये आलेत. राजा संसारे यांच्या माध्यमातून 1500 रुपये आलेत. दीपक किंजळे यांच्या माध्यमातून 500 रुपये आलेत. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी कैलासवासी शंकर चोचे यांच्या स्मरणार्थ विजय चोचे आणि स्मिता विजय चोचे या उभय दाम्पत्याकडनं या मुलांसाठी 3500 ते 4000 किमतीची डबल एची बॅट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी हृदयाच्या अंतःकरणापासून धन्यवाद देतो. ऐकूया अजुबने.
धन्यवाद. या ठिकाणी संजू गांधी कसं असतं एका ट्रॉफी आपण जेवढे वर्ष भरवतोय त्याच्या माध्यमातून हे जेव्हा सहकार्य लाभतं ना तेव्हाच हे प्रचंड वैभव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा आपण या सर्वांचं कौतुक आणि आपण हे करणारच आहोत परंतु मला वाटतं या ठिकाणी अजू, जर सोमेश्वराची आपण 42व्या पर्वामध्ये आपण खेळतोय आणि यामध्ये तू पण साक्षीदार आहेस. पाहतोय आपण की जे असंख्य हात येत आहेत ते आपल्या गावामधले आहेत, गावाच्या बाहेर सुद्धा आहे. ही आपल्या सोमेश्वराची कृपा असेल. निश्चितच कारण की 42 वर्ष एखादी घर चालत नाही. एखादे पूर्ण जर विचार केला पुन्हा एकदा आपण सामन्याकडे चाललोय. पुन्हा एकदा पुढील गोष्ट पहिला खेळाडू या ठिकाणी एलबीडब्ल्यूच्या स्वरूपात या ठिकाणी बाद झालाय. संघाची धावसंख्या या ठिकाणी मला वाटतं अजून एक खातं आत्ता खोलेलं आहे. बंटी या ठिकाणी बॉलिंग बार वरती आहे आपल्याला पाहायला मिळतंय. 1 धाव आणि 2 धावा आणि 1 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्क वरती या ठिकाणी बंटी आणि स्ट्राईकला येतो प्रणय या ठिकाणी पाहायला मिळतोय. चेंडू टोललेला आहे. चेंडू मात्र जातोय या ठिकाणी पाहायचा आहे आर पार सीमा पार खणखणाती षटकार. चांगली अशी सुरुवात म्हणायला लागेल कारण की लक्षात घ्या कारण की प्रत्येक चेंडू एक तगडा अनुभव असावा लागतो. आता मात्र ज्या पद्धतीने चेंडू टोलवला पाहिजे होता तो मात्र बॅटमध्ये आला नाही आणि चेंडू मात्र चांगल्या प्रकारे झेल घेऊन फलंदाज मात्र या ठिकाणी तबूत परततोय. तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत डीजे. विनय या ठिकाणी आपल्या बॅटिंग मार्कवरती जातोय. प्रणित तंबूत परतल्यानंतर पहिल्या चेंडूवर षटकार ठोकल्यानंतर ज्याच्याकडे अपेक्षा होती तोच या ठिकाणी लक्षात घ्या कारण की अतिघाई संकटात नाही आपण ज्याला म्हणतो ना त्याचं एक थोडंसं उदाहरण कारण की ज्या पद्धतीने मगाशी आपण पाहिलं बंटी आणि सोहन यांनी पहिल्या नंतर सुरुवात चांगली केली होती. एकाने स्ट्राईक धरून सुंदर असा चेंडू ब्लॉकर्समध्ये टाकला होता. कुठल्याही चेंडूमध्ये धाव नाही आली. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. आपल्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू या ठिकाणी अडवलेला गेलेला आहे. पुन्हा आपल्याला बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी बंटी या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा विनय या ठिकाणी पुन्हा एकदा लक्ष चेंडू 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 मात्र या ठिकाणी आर पार सीमा पार खणखणाती षटकार डीजे. धन्यवाद डीजे. समीकरण कसं असतं बघा कधी तू मोठा तर मी खाली परंतु आता जर समीकरण पाहिलं तर दोन्ही षटकांचे जर आपण समीकरण पाहिलं की दोन्ही संघाची धावसंख्या तेवढीच आहे परंतु एक गडी मात्र मात्र 2 गडी या ठिकाणी गमावले परंतु लक्षात घ्या 20 आपण सामने पाहतो कारण की याच्यामध्ये विकेटला महत्व नसते धावाला महत्व आहे. त्याच्यामुळे धावसंख्या जर आपण रेग्युलर ठेवली तर ताफ्यामध्ये किती खेळाडू चांगले असतील तरी उपयोग होत नसतो. पुढील चेंडू या ठिकाणी मला वाटतं घेऊन येतोय तो सोहान बॅटिंग मध्ये चांगला आहे. पुन्हा बॉलिंग मध्ये सुद्धा गोलंदाजी करतोय. सुमित या ठिकाणी फलंदाजी करतोय. 1 धाव मात्र निश्चित लेगचे चेंडू दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करतोय. गुड रनिंग बिटवीन होतंय काय पाहायचं आहे पण तो एका धावावरती या ठिकाणी समाधान मानल्याबरोबर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली ते 15. थोडंसं पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवलं जात आहे कारण की बॅकिंगला कोणतरी एखादा खेळाडू पाहिजे होता. हे मात्र या ठिकाणी एक सांघिक खेळ असतो कारण की जर एखाद्या खेळाडूच्या हातून जर एखादा चेंडू सुटला तर दुसरी धाव घेऊ नये एवढं मात्र निश्चित या ठिकाणी सांभाळायचं असतं. पुन्हा एकदा सोहन आपल्या बॉलिंग मार्कवरती फलंदाजी मार्कवरती या ठिकाणी विनय जो पहिला चेंडू षटकार मारलाय या ठिकाणी हेलिकॉप्टर शॉट मारण्याचा प्रयत्न केला होता. 1 धाव मात्र निश्चित मिस फिल्डिंग या ठिकाणी पाहायला मिळेल. गणगणात या ठिकाणी 77 चौकार या ठिकाणी पाहायला मिळतोय.
धन्यवाद डीजे. SPL सोमेश्वर चौकार ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला आणि चौकाराबरोबर थोडस बघा कसं असं प्रत्येक संघामध्ये कोण ना कोणतरी सवाशे एकमेकाला भेटतो आणि हे खरोखरच वांद्रे सोमेश्वर संघाचं मोठेपण आहे की आपण असे सामने या ठिकाणी भरवत आहे पंचांकडनं. या ठिकाणी निश्चितच धन्यवाद परेश पाटील यांच्याकडनं आलेली ही अवंतर धाव आणि एका धावेबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 20. थोडस पंचांशी किंबोना विचार विनिमय या ठिकाणी खेळाडू करतायत. इतक्या वर्षाचा अनुभव ह्या मैदानामध्ये परेश पाटील याला आहे मैदानाचा, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा समोरच्या खेळाडूवरती परिणाम होणार नाही एवढं मात्र निश्चित आम्ही या ठिकाणी सांगू शकतो, कारण की अनुभव हा अतिशय महत्वाचा असतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो विनय आणि सामना करतो गोलंदाजी करतो सोन. पुन्हा चेंडू टोलला लेगच्या दिशेने या क्षेत्ररक्षण होतं का पाहायचं आहे, परंतु त्या ठिकाणी चेंडू गेदर केलाय आणि एका धावावर या ठिकाणी समाधान मानावं लागलं. एका धावावर संघाची धावसंख्या ठिकाणी वाढली, संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती. धन्यवाद. या ठिकाणी संदीप भागवत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, मनपूर्वक हार्दिक स्वागत. पुढील पुन्हा चेंडू आता मात्र पुन्हा एकदा पंचांकडनं या ठिकाणी अपेक्षा असेल. धन्यवाद पंच. पुन्हा एकदा अवंतर धाव. सक्षम खेळी कशी असावी ना तर अशी असावी. वाईट सक्षम कशी खेळी असावी हे आपल्याला पाहायला मिळते विनयच्या मार्गदर्शनावर, कारण की त्याला कळते कुठला. आत्ता मात्र गुड कमबॅक म्हणायला लागेल गोलंदाजाकडनं. अपील पंचांकडे दात मागतायत, परंतु तेवढा दर्दी या ठिकाणी लेग पंच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. सर्वेश याच्या माध्यमातून स्टेट पंच परेश पाटील, लेग पंच सर्वेश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पंचाकडे दात मागली होती, पंचाने मात्र या ठिकाणी दात फेटाळून लावले. पुन्हा एकदा बॅटिंग मार्कवरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो विनय आणि पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपल्या बॅटच्या रडारमध्ये चेंडू आला नाही. मात्र एका धावेवरती या ठिकाणी समाधान मानावं लागेल. एका धावावर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 24. अजूनही काही चेंडू ह्या षटकामध्ये शिल्लक असतील. सुमितला मात्र या ठिकाणी आपला खेळ दाखवावा लागेल, कारण मित्र बघा टार्गेट जर पाहिलं तर जवळजवळ 63 धावांचं उद्दिष्ट आहे. म्हणजे प्रत्येक धावामध्ये जवळजवळ 15च्या वरती तुम्हाला ही सरासरी गाठायची आहे. एखादा षटकार या ठिकाणी पाहायला मजा वाटेल, परंतु तेवढाच ताकदीचा गोलंदाज आहे, तेवढा ताकदीचा फलंदाज केले. षटक संपण्याची घोषणा केली. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 24. आत्ता मात्र कुठेतरी बॅकफुटला पारसनगर संघ येतो का पाहायचा आहे, परंतु मित्र हो लक्षात घ्या अजून 12 चेंडू आहेत. 12 चेंडूमध्ये एका चेंडूमध्ये खेळ परतू शकतो ह्याची आपल्याला ख्याती आहे. अनेक सामने आपण पाहतोय, हे तर सुरुवात आहे. अजून 12 चेंडूमध्ये कशा प्रकारे या ठिकाणी विनय असेल किंवा सुमित असेल आपला खेळ दाखवतात हे पाहायचं आहे. 63 धावांचं लक्ष आहे. तोपर्यंत ऐकूया मधु सगीर डीजे. धन्यवाद डीजे. पुढील चेंडू पाहायचा आहे, या ठिकाणी झेल होतो का पाहायचा आहे. निश्चितच जाऊ लक्षात घ्या आपण कोणाचा झेल सोडतोय, टर्निंग पॉइंट होऊ शकतं आत्ताचा कुठेतरी. लक्षात घ्या दोन्ही टीम मध्ये थोडीशी चर्चा निश्चितच मनाशी कुठेतरी खंत असेल आपण झेल कोणाचा सोडलाय, कारण की एखाद्या खेळाडूचा आपण झेल सोडतो ना मित्र ती खंत निश्चितच मनामध्ये. जर आता विनय याच्या पुढे जर मॅच टर्निंग पॉइंट खेळाडू ठरला तर ही खंत शेवटपर्यंत राहणार आहे. पुन्हा एकदा पुढला चेंडू आणि कॅचेस विन द मॅचेस, त्याचा परिणाम पाहाल आर पार सीमा पार कणकण होती. सोमेश्वर षटकार. हॅलो, यानंतरचा सामना असेल महारवळनाथ करबुडे विरुद्ध तरवळ. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल सामना संपल्यानंतर लगेचच नाणेफेक होईल.
पुलिस पुन्हा एकदा चेंडू कशा प्रकारे असेल पाहायचं आहे. विनेला म्हटलं या ठिकाणी थांबायचं. पुन्हा एकदा चेंडू टोलला. चेंडू मात्र जातोय का पाहायचा आहे. आर पार खणखणाती सोमेश्वर षटकार. धन्यवाद डीजे, धन्यवाद. वातावरण कसं असावं ना तर असं असावं. पूर्ण मॅचचा जो तबादला आहे ना तो भरून काढलाय. जी कुठेतरी कॅच होती आता मात्र जर विनय या ठिकाणी टिकला ना तर मॅचचं पूर्ण स्वरूप या ठिकाणी बदलून टाकू शकतो ह्याची खात्री त्या खेळाडूंना आहे. आणि जर विनय अंतिम षटकापर्यंत राहिला तर हा सामना जिंकण्याची कुवत सुद्धा त्या खेळाडूंमध्ये. पुन्हा जर चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय, डॉट जातोय. मित्र विनयला थोडीशी बोलतो ना सहनशीलता ठेवावी लागेल. कारण की लक्षात घे विनय तुझ्यावरती हा पूर्ण जर संघ जर अवलंबून असेल ना तर तुला शेवटपर्यंत टिकणं गरजेचं आहे. 8 चेंडू 28 धावा. एखाद्या मोठ्या फटक्यांची आवश्यकता नक्कीच असेल. पुन्हा चेंडू टोललेला. आता मात्र ऑफच्या दिशेने तुला चेंडू झेल व्हायचा प्रयत्न होतोय. झेल मात्र होत नाहीये. 1 धाव 2 धाव या ठिकाणी पूर्ण होत आहेत आणि 2 धावावरती या ठिकाणी समाधान मानावं लागलं. 2 धावांवर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 38. 7 चेंडू आणि 26 धावा. 7 चेंडू 26 धावा असं पृथक्करण आहे. एखादा जर घणघणाती फटका पडला तर निश्चितच शेवटच्या षटकामध्ये काय होईल हे सांगू शकत आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा कशा प्रकारे सामना करतो पाहायचा आहे. चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र बॅटच्या रडारमध्ये आला नाही परंतु आपल्याकडे स्ट्राईक ठेवण्यामध्ये यश मात्र संपादन केलं इथे विनय यांनी. आणि एखाद्या संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 39. 3 षटक 39 धावा आणि 2 गडी बाद. 6 चेंडू आणि 25 धावा या ठिकाणी उद्दिष्ट पार करायचं आहे. कशा प्रकारे कर्बुडे तरवळ दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की नाणेफेकीच्या कोलसाठी यायचं आहे. ओके. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती संदेश. बॅटिंग करतो विनय. पहिला चेंडू चेंडू टोललेला. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार खणखणाती षटकार. प्रथम खेळी कशी असावी ना माझे स्कोरर या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्या माध्यमातून जर पाहिलं तर 13 चेंडू 34 धावा आणि यामध्ये 4 षटकार आणि 1 चौकार अशी घणघणाटी खेळी खेळतो तो विनय. आपल्या संघाला पुढचं पाऊल कसं दाखवायचं आहे याचा परिपूर्ण प्रयत्न करतोय. विनयसाठी जरा जोरात टाळ्या नोंद एकदा मित्र. पुढील चेंडू कशा प्रकारे खेळतोय पाहायचं. पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायचं. पंचांकडनं या ठिकाणी दात मागले होते. पंचांकडनं कुठल्याही प्रकारचा निश्चितच ह्याला मित्र स्पोर्ट्स स्पिरिट म्हणतात. कुठल्या प्रकारे दाद नाही मागितले आहे. कौतुक आहे विनयचं. जर विनयने हा जर सामना जिंकून दिला तर विनय पाचकुडे यांच्याकडनं 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव जातोय. चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव होतोय. आता मात्र कुठेतरी बॅकफुटला आपण या ठिकाणी आहे.
3 चेंडू 19 धावा. क्रिकेट हा अनिश्चित खेळ आपण मानला जातो. पुढील चेंडू ते काय होईल पूर्णपणे पाहायला मिळतोय आणि आता मात्र त्रिफळाची तोंड तंबूत परततोय. जरी खेळ आहे मित्र, पुन्हा एकदा विण्यासाठी तरी म्हणे जोरात टाळ्या होऊन जाऊन देत. अप्रतिम खेळ आपल्या संघासाठी खेळण्याचा प्रयत्न केला होता. वेल प्लेड विनय. बेटर दॅन नेक्स्ट टाइम. टाळ्या होत्या विण्यासाठी. वेल प्लेड विनय, वेल प्लेड. धन्यवाद दिसे. आता जो बॅटिंग साठी गेलाय तो सिद्धेश. 2 चेंडू आणि 19 धावांची आवश्यकता. पुढील चेंडू पाहायला मिळतोय. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता परंतु आपल्याच पाहायला लागले. काही दक्षता घ्यायची आहे. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. पंच यांना विनंती असेल तसेच स्पोर्ट्समॅन स्पीड कसा असतं पहा. समोरचा खेळाडू सुद्धा या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी त्याची विचारपूस करतोय एवढं मात्र निश्चित. जर दुखापत असेल तर कृपा करून या ठिकाणी चेंडू या ठिकाणी निर्धाव आहे. व्हेरी गुड स्पोर्ट्समॅन स्पिरिट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं की समोरील संघाने सुद्धा येऊन त्या ठिकाणी समोरील खेळाडूची चौकशी करणं हे मित्र क्वचितच या ठिकाणी पाहायला मिळतं. पुन्हा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव आणि या ठिकाणी विजयी संघाचं पारसनगर संघाचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि तसेच करबुडे संघाने चांगल्या प्रकारे झुंज या ठिकाणी दिले. अजूनही वेळ नाही गेले परंतु अजून सामने या ठिकाणी असतील तरी पुढील वाटचालीसाठी दोन्ही संघाला मनपूर्वक शुभेच्छा. तरवळ संघाचा संघनायक नाणेफेकीसाठी यायचंय. तरवळ संघाचा संघनायक आणि करबुडे संघाचा संघनायक लगेचच नाणेफेकीसाठी यायचंय. दोन्ही संघाच्या संघाने करतोय लवकरात लवकर यायचा करबुडे आणि तरवळ. या ठिकाणी यायचं आहे. करबुडे आणि तरवळ दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतोय की नाणेफेकीच्या कौल ठिकाणी यायचं आहे. आता जो सामना झाला त्याच्यामध्ये उत्कृष्ट सामनावीर म्हणून ज्याला निवडले गेले तो सौरभ याला विनंती करतोय की या ठिकाणी यायचं आहे. पारसनगर च्या टीम मधील सदस्य सौरभ याला विनंती करतोय या ठिकाणी यायचं आहे. सौरभ तरवळ आणि करबुडे दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतोय. नाणेफेकीचा कौल झाल्यानंतर आपण थोडीशी विश्रांती घेऊ शकता. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतोय की लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे.
आत्ता जो सामना झाला त्याच्यामध्ये जो सामनावीर आहे सौरभ, याला विनंती करतो की या ठिकाणी यायचं आहे. करमुडे त्या संघनायकाला विनंती करतो यायचं आहे. टॉस विन करून घ्या, नंतर आपण काय ते
मला वाटतं 10,000च्या वरती प्रेक्षक आहे. हॅलो, सामना लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. लक्षात घ्यायचं या पूर्ण मॅचेस जे आपण पाहतोय त्या यूट्यूब संदर्भात आहेत, संपर्कातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. लक्षात घ्या. दोन्ही संघाच्या संघटकांना विनंती असेल की आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. तरवळ करबुडे दोन्ही संघाच्या खेळाडू जे कर्णधार आहेत त्यांना विनंती असेल की आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा, जेणेकरून या ठिकाणी प्रत्येक खेळाडूचं नाव सुमित आणि पिंट्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. जर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे कुठल्याही प्रकारची धावामध्ये जर गतलब झाली तर त्याला कमिटी जबाबदार राहणार नाही, याची जबाबदारी दोन्ही संघाच्या संघाने घ्यायची आहे. त्यासाठी आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. उद्या कुठल्याही प्रकारची किंवा आजही सामना चालू असताना एका धावेसाठी सुद्धा सामना फिरू शकतो, याची दक्षता आपल्याला माहिती आहे. अनेक सामने आपण खेळता, अनेक सामन्यातून आपण गेलेले आहात. नंतर मात्र कुठल्याही प्रकारची तक्रार या ठिकाणी चालणार नाही, याची दक्षता दोन्ही संघाच्या संघटकांनी घ्यायची आहे. एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. सामन्याला सुरुवात करतोय या ठिकाणी सुमित या ठिकाणी मला वाटतं स्ट्राईकला आहे, नॉन स्ट्राईकला येतो पिंट्या आणि बॉलर आहे तो दिनेश. पंच वांद्रे सोमेश्वर संघाचा अष्टपैलू खेळाडू आणि एक अनुभवी असा पंच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, जो काका भिंगारडे. नॉन स्ट्राईक पंच, लेग पंच आपण म्हणून ज्याला म्हणतो, तो सर्वेश उभयचा तारा आहे वांद्रे सोमेश्वर संघाचा. या ठिकाणी पंच म्हणून या ठिकाणी आपली भूमिका या ठिकाणी पार पाडतोय. पंचांच्या उजव्या या ठिकाणी मारा करतोय. थोडीशी खेळाडूची सजावट कशा प्रकारे आहे हे पूर्णपणे समजावून घेतोय. दिनेश एक चांगला असा हा अनुभवी खेळाडू आहे. त्या पद्धतीने सामना सुरुवात होते. 4 षटकांचा सामना असेल. सुमित या ठिकाणी स्ट्राईकला आहे, नॉन स्ट्राईकला आहे तो पिंट्या आणि स्ट्राईकला आहे, गोलंदाजी मार्कवरती आहे तो दिनेश. 7 के 8 पावलाचा रनअप आहे. कशा प्रकारे खेळतो पाहायचा. पहिला चेंडू, सुंदर असा चेंडू, झेल घ्यायचा प्रयत्न केला होता, या ठिकाणी धाव घ्यायचा प्रयत्न केलाय, परंतु यष्टिरक्षकाच्या हातून चेंडू या ठिकाणी सुटला गेला. परंतु एका धावेवरती या ठिकाणी समाधान मानावं लागलं आणि आपल्या संघाचं खातं उघडलंय. 1 धाव, 1 चेंडू, 1 धाव, बिनबाद असं समीकरण या ठिकाणी, म्हणजे आपण बोलतो ना थेंबे थेंबे तळेसाचं, अशी सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बाकीच्या सामन्यामध्ये ओपनर फलंदाज वेगळे होते, कारण की शेवटी खेळ आहे. कशा प्रकारे आपण आपली खेळाडूंची व्यूहरचना बदलायची असते हे संपूर्ण कर्णधाराकडे अवलंबून असतं, त्यांच्या कमिटीकडे. पुन्हा एकदा पुढील चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. दिनेश चेंडू मात्र टोलेला आहे. चेंडू मात्र बॅटच्या रडारमध्ये आला नाही. एका धावेवरती या ठिकाणी समाधान मानावं लागेल आणि एका धावेवर संघाची धावसंख्या या ठिकाणी करबुडे संघाची झाली ती 2. स्कोरर म्हणून या ठिकाणी माझी भूमिका पार पडतायत ते शुभम. संघ सहकारी आणि अनुभवी डाव्या साईडला बसलेले मकरंद गांधी, अनुभवी असा सोमेश्वर चा खेळाडू या ठिकाणी पूर्ण सामन्याची या ठिकाणी व्यूहरचना पाहतोय. पुन्हा एकदा चेंडू रिव्हर्स चेंडू टोलवण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र पंचांकडनं या ठिकाणी आलेली दाद आणि पंचांकडनं आलेला अनुभव, पंचांनी या ठिकाणी घोषित केलेला हा अवांतर चेंडू वाईट या ठिकाणी घोषित केला. पंचांनी दाद मागितली जाते. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, लक्षात घ्यायचा आहे. आणि कुठल्याही प्रकारची तुम्हाला धन्यवाद पंच. धन्यवाद पंच. पुन्हा एकदा अवांतर धावेबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी वाढली होती.
तीन बाळगला, त्याच्या विरुद्ध त्यांनी दुसऱ्या खेळाडूला या ठिकाणी प्रसारण केलं, तो खेळाडू बाद झाला. त्याच्यानंतर विनय फलंदाजीसाठी आला, परंतु आता ज्या ठिकाणी ती जबाबदारी त्यांनी आपल्या अंगावरती घेतली, ती जबाबदारी कशा प्रकारे सांभाळतोय. अजून 2 षटकांचा म्हणजे 12 चेंडू त्याच्या समोर आहेत आणि 12 चेंडूंमध्ये किती धावा या ठिकाणी तो घेतोय हे ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. कारण की एका चेंडूमध्ये जर पूर्ण मॅचचा सामना पलटू शकतो, तर आपल्याकडे 12 चेंडू आहेत. बोला ना प्लीज. मगाशी म्हटलंय दिनेश, संघाचे संगनायकात आपण. पुढील चेंडू पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या हाताने मारा करतोय. विनय या ठिकाणी खेळतो, चांगला ब्लॉक ऑफ मध्ये टाकला चेंडू. एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी पाहायला मिळते. काहीसा न समजलेला चेंडू या ठिकाणी विनय याला, परंतु फक्त जसा बॉक्स मध्ये आपण टॅप म्हणतो तसा फक्त टॅप केला आणि एका धाव या ठिकाणी घेण्यामध्ये या ठिकाणी समाधान मानलं जाते. विनय यांनी एका धावाबरोबर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली ती 17 धावा आणि 2 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते करबुडे संघाचं. पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो पिंट्या. चेंडू पुन्हा एकदा चेंडूला चेंडू झेलतो का पायचा क्षेत्र झेलच्या खाली येतोय. आता मात्र बाद होऊन तंबूत परततोय. या ठिकाणी जरी तुम्ही स्ट्राईक चेंज केला असेल तरी क्रिकेटच्या नियमावलीप्रमाणे या वेळेला मात्र जो खेळाडू नवीन येईल तो मात्र या ठिकाणी स्ट्राईकला असेल, एवढं मात्र निश्चित थोडीशी खंत असेल. एक चांगला खेळाडू तंबूत परततोय, दुसरा फलंदाज या ठिकाणी तंबूत परततोय. धन्यवाद धन्यवाद डीजे. या ठिकाणी फलंदाजी मार्कवरती गेलाय तो पुंडलिक. कशा प्रकारे या ठिकाणी फलंदाजी करतोय पाहायचा विनय आणि पुंडलिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तिसरं षटक या ठिकाणी प्रगती पथावरती आज पुन्हा चेंडू टोललेला आहे. लेगच्या चेंडूला चेंडू पुन्हा एकदा आणि पुन्हा बाद. आता मात्र थोडस क्रिकेट सोडून आपण खो खोच्या मैदानावरती आहोत का असं या ठिकाणी पाहायला मिळेल. तू चल मै आया अशी काहीतरी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते आणि थोडासा बॅकफुट वरती या ठिकाणी संघ जातोय काय करबुडे संघ. कारण की ज्या प्रकारे आपण मगाशी 63 धावांची जी पाठलाग करत असताना जो संघ होता तो आता कुठेतरी बॅकफुटला आलेला संघ आपल्याला पाहायला मिळतो. कारण की विनय हा संपूर्ण खेळ नॉन स्ट्राईकला असताना आपण तो पाहतोय की मी नॉन स्ट्राईकला असून सुद्धा काही करू शकत नाही. कारण की मित्र आपल्याला चेंडू कमी आणि धावा जास्त पाहिजेत. म्हणजे आपण एखादी गोष्ट बोललो ना की आपल्याला तहान लागले परंतु पाणी नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु धावा येणं गरजेचं आहे तर तुम्ही पुढे वाटचाल करू शकता, एवढं मात्र निश्चित. पुन्हा एकदा मला वाटतं हॅट्रिकला या ठिकाणी असेल हा सुमित आणि हॅट्रिक घेतोय का पाहायचं आहे. ती हॅट्रिक होऊ न देण्यासाठी काय करतोय ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु आता मात्र एका धावेवरती या ठिकाणी समाधान. विनय मात्र आपल्याला स्ट्राईक ठेवायचा प्रयत्न कारण की ज्याप्रमाणे धुवाधार फलंदाजी मागच्या मॅच मध्ये त्यांनी केली होती त्याची पूर्तता त्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण की त्याच्याकडून आलेले फटके हे अतिशय महत्वाचे आहेत आपल्याला संघाला पुढील वाटचालीसाठी जर न्यायचे झाले तर. पुन्हा एकदा पुढील या ठिकाणी बॅटिंग मार्कवरती आहे तो विनय. एखादा षटकार भेटतो का पाहायचा आहे. परंतु बॅटचा ब्लॉकेज चुकला, परंतु एका धावेवर या ठिकाणी समाधान मानावं लागेल. एका धावावर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली होती 19. 4 गडी बाद 19 धावा. अजून हे षटक प्रगतीपथावरती आहे. काही चेंडू या षटकातील शिल्लक असतील आणि त्याप्रमाणे या ठिकाणी हा सामना खेळायचा आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवरती आणि बॅटिंग मार्कवरती मग अशी हॅट्रिकने चुकले. पुन्हा एकदा स्टेट ऑफ द चेंडू मारला. एक धाव मिळेल, दुसरी धाव घ्यायचा प्रयत्न. परंतु विनय हा प्रयत्नशील असेल की आपल्याला स्ट्राईक ठेवायचा, परंतु ते मात्र होतंय की नाही हे ठिकाणी पाहायचं आहे. परंतु पंचांनी मात्र या ठिकाणी षटक संपल्याची घोषणा केली. 3 षटकाच्या सामन्यानंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 20 धावा 4 गडी बाद असं पृथक्करण आहे करबुडे संघाचं. थोडस बॅकफुटला हा संघ गेलेला असतो. मगाशी आपण जर पाहिलं जवळजवळ 43-44 धावांचं
लक्ष्य म्हणजे 63 धावांचं लक्ष्य पार करत असताना हा संघ 44 धावापर्यंत पोहोचला होता. परंतु आता मात्र हा संघ 20 धावा सुद्धा पार करत नाही. थोडीशी खंत असेल या ठिकाणी. फलंदाज मात्र नक्कीच या ठिकाणी विचार करतील, कारण क्रिकेट हा अतिशय महत्वाचा आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा अमोल, एक धाव मात्र निश्चित. आता मात्र विण्याला आपल्याला स्ट्राईक ठेवायला लागेल आणि उरलेल्या 5 चेंडूंमध्ये धावसंख्या अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्याला ठेवावी लागेल, कारण की जेणेकरून जेव्हा आपण चेसला मैदानावर उतराल ना, तेव्हा ती ताकद आणि तो संघर्ष मैदानामध्ये स्फूर्तीला असणं अतिशय गरजेचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा पंचांच्या चेंडू टोळाला. चेंडू मात्र बॅक मध्ये रडार मध्ये येत नाहीये. विकेटची परवाना करता एक धाव मात्र निश्चित. दुसरी धाव या ठिकाणी घ्यायचा प्रयत्न करतोय. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होतात. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी म्हणावं लागेल. 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली. 2 धाव संघाची धावसंख्या झाली ती 23. 2 चेंडू झालेले आहेत. अजून 4 चेंडू या ठिकाणी शिल्लक आहेत. जवळ जवळ एका दुसरा मोठा फटका विनयच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळेल याची आपण अपेक्षा करूया आणि अपेक्षा पूर्ण करतो. पाहायचा अपेक्षा मात्र या ठिकाणी पूर्ण होत आहेत, कारण चेंडू आपल्या रडारमध्ये येत आहे. एकदा मात्र स्ट्राईक मात्र विनयला आपल्याला ठेवायला लागेल, कारण ज्या पद्धतीने आता मात्र गो रनिंग बिटवीन द विकेट मध्ये थोडंसं तू मध्ये विनय मात्र या ठिकाणी तंबूत परततोय आणि एक मोठा फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. तो महारावणात करबुडे संघाला आणि गणिबातच्या स्वरूपात या ठिकाणी तंबूत परततो तो विनय. एकूण धावसंख्या या ठिकाणी म्हणजे स्कोरर शुभम या ठिकाणी सांगतील 24 आणि गणिबात झाले ते 5. गणिबात 24 असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं करबुडे संघाचा. डीजे ऑन द लाईन. धन्यवाद डीजे. पुन्हा बॅटिंग मार्कवरती दोन्ही संघांना विनंती करतो, आपल्याला राखीव खेळाडू असल्या कारणाने या ठिकाणी फलंदाजाचे नाव या ठिकाणी अथर्व या ठिकाणी पाहायला मिळतं. गुट या ठिकाणी जी तरवळ संघाच्या खेळाडूंनी जी बॉलिंग मार्क जो अटॅक ठेवलाय जो पहिल्यापासून आहे तोच अतिशय सुंदर या ठिकाणी म्हणावं लागेल. ज्या ठिकाणी बॅक ऑफ द दोन्ही चेंडू निर्धावात अप्रतिम अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. सुंदर अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर असं षटक या ठिकाणी, कारण शेवटचं षटक ज्या कर्णधाराने आपल्यावरती दिलंय त्याची पूर्णपणे पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. 3 चेंडू शेवटची निर्धाव अप्रतिम असं षटक म्हणावं लागेल. ह्या एका गोलंदाजासाठी जरा जोरात टाळ्या होऊन जातात मित्रांनो. शेवटचं षटक टाकणं ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण की आपण पण त्यातून गेलेलो आहोत आणि त्याचा अनुभव कसा असतो हे थोड्या वेळात आपल्याला पाहायला मिळेल. 4 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 24 आणि 25 धावांचं लक्ष्य या ठिकाणी पार करायचं आहे ते तरवळ संघाला. अगदी 5 मिनिटात आपण परत येऊ, तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद.
यानंतरचा सामना असेल धामापूर आणि पारसनगर. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल ही इनिंग संपायच्या पूर्वी आपण समालोचन कक्षामध्ये यायचंय. धामापूर आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल की ही मॅच संपायच्या पूर्वी आपण समालोचन कक्षामध्ये नाणेफेकीसाठी यायचंय. अन्यथा आपल्यामुळे विलंब झाला तर पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. पारसनगर संघाला सूचना देण्यात येते. तरवळ संघाच्या संघनायकाने आपली सलामीची जोडी मैदानाच्या मध्ये पाठवायचे. 24 चेंडू 25 धावांची आवश्यकता असेल. 24 चेंडू 25 धावाची आवश्यकता असेल ती तरवळ संघाला. क्रिकेटच्या पटलावरती धावसंख्या छोटी असो की मोठी असो आपल्याला संघर्ष महत्वाचा असतो. संघर्ष छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून आपण पाहिला तसा संघर्ष इथे मैदानाच्या मध्ये करावा लागेल. टार्गेट 24 धावांचं या ठिकाणी सेट केलं गेलंय. चांगली गोलंदाजी करावी लागेल. सामन्यामध्ये जर 24 धावा संरक्षित करायच्या असतील तर एक चांगली गोलंदाजी करावी लागेल महारवळनाथ करबुडे संघाला. रोशन आणि अमोल ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पाहूया विकास सज्ज असेल गोलंदाजी मार्गवर एक चांगली गोलंदाजी करावी लागेल. अचूक टप्पा दिशा महत्वाची असेल. पहिला चेंडू या ठिकाणी स्क्वेअर लेगच्या रिजन मध्ये उचलून खेळलेला आहे. झेलची संधी असेल. झेल मात्र सुटतोय. चेंडू जातोय सीमा पार चौकार. पहिल्या चेंडूवरती येतोय चौकार. ऐकूया मधुर संगीत. त्याच्यातली अवांतर आणि बाई जशा 2 धावा मिळत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा. पुन्हा एकदा विकास सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. पुन्हा एकदा फाईन लेग रिजन मध्ये खेळला गेलाय. चेंडू जातोय पुन्हा एकदा सीमा पार चौकार. सोमेश्वरच्या चौकार आपल्याला पाहायला मिळतोय 4 धावांसाठी. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. 10 धावा आपल्याला पाहायला मिळत आहे. चांगली सुरुवात पाहायला मिळते ती अमोल आणि रोशन याच्या माध्यमातून. शटअपलेनचा चेंडू होता. पुन्हा एकदा फाईन लेग रिजन मध्ये चेंडू येतोय. नो मॅन्स रिजन मध्ये चेंडू लँड होतोय. अजूनही क्षेत्ररक्षण मात्र होत नाही आणि जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतंय तोपर्यंत 2 धावा पूर्ण करतायत. 2 धावेवर 1 धाव पूर्ण करतात. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या 11 धावा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यावेळेला सुरेख फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय मिड विकेट रिजन मध्ये. चेंडू येतोय 6 धावांसाठी. पॉवरफुल सक्सेसफुल ब्युटिफुल षटकार. धन्यवाद. धावसंख्या होती ती 17. पुन्हा एकदा
गोलंदाजी मार्गावर विकास सज्ज होतोय. रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, सक्सेस झालाय. चेंडू जातोय पुन्हा एकदा 4 धावांसाठी. सहा धावांसाठी चेंडू येतोय. जिंकण्यासाठी फक्त 2 धावांची आवश्यकता आहे. सुरेख फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. विकास याच्या गोलंदाजीचा समाचार घेतला जातोय. षटबॉलचा चेंडू होता, पुन्हा एकदा खेळून काढलाय. धाव घेण्याचा कोणताच प्रश्न येत नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता होते. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. धावसंख्या होते ती 23 धावा. गोलंदाजी मार्कवर येतो तो विनय. समोर असेल अमोल. विजयाची औपचारिकता असेल. पुन्हा एकदा विनंती असेल, पारसनगर संघाचा संघनायक आणि धामापूर संघाचा संघनायक, तुम्हाला दुसरा पुकार असेल. पारसनगर संघाचा संघनायक आपल्याला पुकार असेल. सिद्धू गोलंदाजी मार्कवर येतोय. सुरेख चेंडू होता. लॉंग स्टॉपच्या दिशेने चेंडू येतोय. चेंडू येतोय सीमारेषेच्या जवळ. धाव घेण्याचा कोणताच प्रश्न नाहीये. विजयाची औपचारिकता या ठिकाणी पाहायला मिळते. ते 20 धावा झाल्या आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल. गोलंदाज सिद्धेश. समोर उभा असेल तो अमोल. यावेळेला पुन्हा एकदा स्वेर मारा. पंचांचे हात खांद्याला समांतर होत आहेत. धाव संख्या होती ती 24 धावा. स्कोर लेवल झालेला पाहायला मिळतोय. बरोबरीच सुटलाय सामना. अजूनही एका धावेची आवश्यकता असेल हा सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा सिद्धेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पंचांना क्रॉस करून चेंडू टाकतोय. षटफलंदाजीचा चेंडू होता. बैठक शॉट खेळण्याचा प्रयत्न. मिड विकेट रिजन मध्ये चेंडू येतोय 6 चौकारासाठी आणि चौकाराबरोबर या ठिकाणी विजयी झालाय तो तरवळ संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन असेल. धन्यवाद डीजे. धन्यवाद धन्यवाद. या सामन्याचा सामनावीर असेल तरवळ संघाचा रोशन. याला या सामन्याचा सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलंय. रोशन यांनी या ठिकाणी यायचंय आणि आपला सामनावीराचा बहुमान घेऊन जायचंय. पुन्हा एकदा विनंती असेल, पारसनगर संघाचा संघनायक आणि धामापूर संघाचा संघनायक करवडे संघाचा संघनायक या ठिकाणी यायचंय. आपण या स्पर्धेसाठी उपलब्ध झालात त्याबद्दल श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री तर्फे आपल्याला एक सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. एक प्रेमाची सद्भावनेची एक पोच पावती आपल्याला देण्यात येते. ते सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. मकरंद गांधी यांच्या हस्ते ते सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. आपण या स्पर्धेमध्ये सोमेश्वर चषक 2025 या स्पर्धेमध्ये आपण खेळलात. या 42व्या पर्वाचे आपण साक्षीदार झालात त्याबद्दल श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री यांच्यातर्फे एक सन्मान चिन्ह एक प्रेमाची पोचपावती आपल्याला देण्यात येते. ती आपण या ठिकाणी स्वीकारायचे.
आपला खेळ उत्तरोत्तर बहरात यावा अशी सोमेश्वराच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धामापूर संघानं प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केले ते पारसनगर संघाला. लक्ष असू द्या, क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं लवकरात लवकर, अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल.
पारसनगर संघाचा संघनायक आपण या ठिकाणी यायचंय. पारसनगर संघाचा संघनायक या ठिकाणी वेळेअभावी पारसनगर संघाला उशीर झाल्यामुळे त्यांना 5 रनची पॅनल्टी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. याची त्यांच्या कर्णधाराने नोंद घ्यायची आहे. 5 रनची पॅनल्टी त्यांना केली आहे. दंडित केलं जात आहे, याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. या ठिकाणी माझे मित्र संधू गांधी यांनी या ठिकाणी जेव्हा सांगितलं की समोरच्या संघाला या ठिकाणी पेनल्टी देण्यात आली, पण तेवढंच मोठेपणाने ती पेनल्टी ॲक्सेप्ट केलेली आहे की आमच्यामुळे या ठिकाणी विलंब झाला आहे आणि आपण जे या ठिकाणी जो सामना भरवलेला आहे आणि त्यांच्या नियमाप्रमाणे आम्ही वागतोय, ते खरोखरच ज्या संघनायकाने ही जी पेनल्टी या ठिकाणी ॲक्सेप्ट केले त्याच्यासाठी जरा जोरात टाळ्या होऊन जातात. कारण की लक्षात घ्या मित्र हो की आपली चूक ह्या ठिकाणी मान्य करण्यासाठी सुद्धा मोठं मन लागतं. कारण की ह्यासाठी आपण फक्त खेळण्यासाठी नाही आलोय की आपलं मन पण एखाद्याने जिंकावं, ह्याच्यासाठी पण प्रमुख भूमिका या ठिकाणी पाळावी लागते. यासाठी दोन्ही संघाला पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतोय. पुन्हा एकदा संधू गांधी यांना विनंती करतोय की पुढील सामन्याचं समालोचन या ठिकाणी आपण करायचं आहे. थोड्याच वेळात सामन्यास सुरुवात होणार आहे. पंच म्हणून या ठिकाणी पाहतोय ते संदीप भागवत आणि लेख पंच म्हणून या ठिकाणी शुभम या ठिकाणी पाहायला मिळतोय. धन्यवाद अजुबने. पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. महत्त्वपूर्ण सामना असेल. पारसनगर आणि धामापूर या 2 संघांमध्ये या ठिकाणी महत्त्वपूर्ण लढत असेल. एक अतिरिक्त खेळाडू पाठवून द्यायचा आहे. धामापूर संघाचा संघनायक लक्ष असू द्या. 2 मिनिटांमध्ये जर आपला खेळाडू या ठिकाणी आला नाही तर आपल्याला सुद्धा पेनल्टीला सामोरं जावं लागेल, याची नोंद घ्यायची आहे. कारण की वांद्री सोमेश्वर संघाचा नियम आहे, माफ करणे झुकत नाहीये. माप हे सगळ्यांना मापाप्रमाणेच या ठिकाणी तोललं जातं. ह्याचा मात्र अंदाज दोन्ही संघांनी घ्यायचा आहे. जर कमिटी संघाने आपल्याला ललकार दिलेली आहे, आपल्याला आवाज दिलेला आहे, त्याप्रमाणे जर आपला खेळाडू या ठिकाणी उपस्थित झाला नाही तर मात्र या ठिकाणी आपण पेनल्टीला या ठिकाणी समोर जायचं आहे, एवढं मात्र निश्चित. महत्त्वपूर्ण सामना आपण पाहतोय. एका बाजूला असेल धामापूर संघ, एका बाजूला असेल तो पारसनगर संघ. 2 संघांमध्ये महत्त्वपूर्ण लढत आपल्याला पाहायचं आहे. कशा प्रकारचा सामना होईल, कोण या स्पर्धेमधील पुढील फेरी गाठेल हे पाहण्याजोगं असेल. महत्त्वपूर्ण सामन्याची ही लढत असेल. 1 ग्रामपंचायत स्पर्धा आणि या स्पर्धेदरम्यान चालू असलेला हा महत्त्वपूर्ण सामना असेल. पंचांना विनंती असेल कारण की दोन्ही संघाच्या खेळाडूंनी आराम पाहिजे तेवढा घेतलेला आहे, वेळ हवा तसा घेतलेला आहे. वेळ फक्त कमीकडे नाही आहे कारण की अजूनही सामने खेळवायचे आहेत, त्याची दक्षता पंचांना विनंती करेन. कारण की अनुभवी पंच आहात, संदीप भागवत ह्या मैदानाचा आपल्याला पुरेपूर अनुभव आहे. कशा प्रकारे
काळोखाची लाट किंवा पुढील सामने कशा प्रकारे खेळवायचे आहेत, कारण की इतके वर्ष आपण या मैदानाचा अनुभव घेत आहे. दोन्ही संघाच्या संघनायकांना आपण या ठिकाणी सूचित करायचं आहे, कारण की लवकरात लवकर सामन्याला सुरुवात कशी होईल इकडे मात्र आपण दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद रोहित. या ठिकाणी उपस्थित आपण या ठिकाणी विचार विनिमयाला आपण या ठिकाणी उपस्थित होतात आणि एखादा प्रश्न लवकर लवकर सोडित या ठिकाणी गेलाय, त्याच्यामुळे सामन्याला या ठिकाणी विलंब होणार नाही याची मात्र आपण दक्षता घेतली. त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार आणि लवकरात लवकर सामना कसा चालू होईल या ठिकाणी आपण लक्ष घ्यायचं आहे. दोन्ही संघांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. स्ट्राईकला आहे तो दरम्यान या ठिकाणी बच्चू, आमचे मित्र बच्चू याचं या ठिकाणी आगमन होतंय. सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री त्यांचं तर्फे त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत असेल. आपण या व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं असं या ठिकाणी मी सोमेश्वर क्रिकेट क्लब तर्फे आपणाला विनंती करतो. वळूया सामन्याकडे. नाणेफेक जिंकली होती धामापूर संघानं आणि प्रथम फलंदाजी स्वीकारले. फलंदाजी स्वीकारताना फलंदाजांवर भरोसा ठेवला गेलाय, कारण क्रिकेटच्या पटलावरती अजूनही एखादा ज्योतिषी वर्तवला नाही आहे की ज्याने संरक्षित धावसंख्याचं कथन केलंय. त्यामुळे धावसंख्या जास्तीत जास्त धावा ह्यात जमा कराव्या लागतील, जास्तीत जास्त धावा जमा करायच्या असं या ठिकाणी टार्गेट असेल. ते धामापूर संघाची रणनीती असेल आणि माइंड फ्रेशनी गोलंदाजी करायची असं टार्गेट रणनीती आपल्याला पाहायला मिळते. चर्चा होते, चर्चेअंती पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. स्वप्नील स्ट्राईकला असेल, नॉन स्ट्राईकला असेल तो गणेश. दोन सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल तो बंटी, ज्यानं सकाळच्या सत्रापासून चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी केली, चांगली फलंदाजी सुरू होते, त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. मात्र ही महत्त्वपूर्ण सामना असेल आणि यासाठी लढत असेल. समोर उभा आहे स्वप्नील माईन धामापूर संघाकडनं. पहिला चेंडू या ठिकाणी अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला कव्हरच्या रिझनमध्ये आणि गोल्डन डकचा शिकार होतोय तो स्वप्नील. बॅक टू द डग आउट. फर्स्ट विकेट इज गॉन फॉर धामापूर. पहिला गडी बसतोय. धावसंख्या आहे ती, अजून धावसंख्येला सुरुवात झालेली नाही. ऐकूया मधुर संगीत. पहिल्याच चेंडूवरती पहिला गडी बाद झाला होता. कव्हरच्या रिजनमध्ये उचलून खेळण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसला होता आणि चेंडू एक्स्ट्रा कव्हर क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये विसावला होता. स्वप्नील बॅक टू द डगआउट झाला होता. गोल्डन डकचा शिकार झाला होता. तदनंतर फलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय पपन, मॅन फ्रॉम धामापूर सज्ज असेल. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज असेल तो गोलंदाज बंटी. याच्या माध्यमातून गोलंदाजी केली जाते. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आत्तापर्यंत, त्याच्या माध्यमातून चांगलं प्रदर्शन पाहायला मिळालं. आता मात्र पपन सज्ज असेल. यावेळेला टप्पा घेतल्यानंतर आतमध्ये वळण घेणारा चेंडू कट करण्याचा प्रयत्न होता. पॉईंट आणि गलीच्या मधनं खेळण्याचा प्रयत्न, असफल प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला. पपन याचा निर्धाव चेंडूची सांगता होते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल गोलंदाज
अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाहीये. तोपर्यंत 2 धावा मिळत आहे. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती श्री गणेशाचा आलेला दिसतोय. 2 धावा 1 गड्यांच्या मोबदल्यात. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते बंटी याच्या माध्यमातून. विचार केला तर सकाळच्या सत्रापासून बंटी चांगली गोलंदाजी करतोय. आता मात्र सुरेख फटका, स्ट्रेट हिटचा फटका लगावण्यात गेलाय. लॉंगॉनचा क्षेत्ररक्षकाकडनं चूक होते. चेंडू जातोय 4 पार. चौकारासाठी मिलेंगे रंग 4, बेडावगा पार. बेहतरीन चौकार. धन्यवाद डीजे, धन्यवाद. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू होता. पुन्हा एकदा कव्हरच्या रिजन मध्ये चेंडू होत आहे. कशा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. फंबलिंग पाहायला मिळतंय. चेंडू जातोय सीमा पार. चौकार. बॅक टू बॅक सेकंड 4. धन्यवाद डीजे. धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा 1 गाड्यांच्या मोबदल्यात. पप्पन सुरेख फटका पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा स्ट्रेट हिट लगावणे गेली. आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते लॉंग ऑनच्या क्षेत्ररक्षकाकडून. स्ट्रेट हिट लगावण्यात आली होती. अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. धावसंख्या पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. 11 धावा. नेल्सन फिगर ज्याला म्हटलं जातो. 11 धावा 1 गाड्याच्या मोबदल्यात. पहिला गडी पहिल्या चेंडूवर बाद झाला होता. तदनंतर चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळाली. पप्पन याच्या बॅटमधनं 2 चौकार लगावण्यात आले आणि आपले इरादे स्पष्ट केले. सुरेख धावसंख्या पाहायला मिळते. पहिल्या षटकांचा खेळ संपतोय. नेल्सन फिगर ज्याला म्हटलं जातं. 11 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद, धन्यवाद डीजे. पाहूया गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सोहन येतोय. ज्यानं चांगली गोलंदाजी याने सुद्धा केली होती. तो सज्ज असेल. आता मात्र रिदम मध्ये आलेला दिसतोय तो पप्पन. त्याच्या माध्यमातून चांगली खेळी आपल्या संघासाठी खेळली जाते. मात्र सकाळच्या सत्रामध्ये थोडासा अपयशी झाला होता. मात्र आता मात्र बॅटच्या रडारमध्ये चेंडू येतोय त्याच्या. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न. मिड विकेटच्या रिजनमध्ये उचलून खेळण्याचा प्रयत्न. चेंडू आणि बॅट यांचा कॉन्टॅक्ट मात्र होऊ शकत नाही. चेंडू पॅडवर आदळला जातोय. पंच लेग बायची खून करतायत. 1 धावेची बढोतरी मिळते. धावसंख्या होते ती 12 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. पुढे चेंडू होता. पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. कचाळ फ्लंबिंग पाहायला मिळत आहे. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 1 धाव पाहायला मिळते. 1 धावेवर संघाची धावसंख्या हलकीशी पुढे जाते. 13 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. सोहन हळूहळू आपल्या गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल. समोर उभा असेल तो पप्पन. पंचांकडनं क्रॉस करून यावेळेला चेंडू टाकला जातोय. चेंडू जातोय तो पॉईंटच्या रिझनमध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतोय तोपर्यंत 1 धावेची भर पडते. गचाळसं थ्रो पाहायला मिळतोय. मिस टायमिंग थ्रो पाहायला मिळतोय. दरम्यान 1 रन बहाल केला जातोय. धावसंख्या होते ती 15 धावा. संघाचं एकीकरण कसं असतं पाहणं. मग अशी ज्यावेळेस थ्रो इस्ट्रक्शनकडे टाकला तेव्हा गोलंदाज थोडासा नाराज होता की माझ्याकडे थ्रो टाक. आणि ज्यावेळेला आता गोलंदाजाकडे थ्रो गेला थोडासा 1 रन भेटला. म्हणजे थोडंसं कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग या ठिकाणी पाहायला मिळतंय क्षेत्ररक्षणामध्ये. पुन्हा एकदा पुढील चेंडू आणि पुढील सूत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा ऑप्शन दिशेने चेंडू मिस आउट द फील्डिंग मिळते आणि चेंडू गेलाय आर पार सीमा पार. खणखणाती चौकार. डीजे. धन्यवाद डीजे. ज्या प्रकारे तपन या ठिकाणी तळपतोय. मग अशा आपण पाहिलेत काहीशे चौकार थोडीशी मिसअंडरस्टँडिंग फिल्डिंगने केलेली आहेत. क्षेत्ररक्षक आपली भूमिका जरी बरोबर पार पाडत असले तरी मैदानाच्या अभावी म्हणा किंबहुना
थोडीशी मिसअंडरस्टँडिंग ह्या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा बॉलिंग मार्क होते पण आपण बॅटिंग मार्क होते. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला करतोय, झेल होतो का पाहायचा. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार घणघणाती सोमेश्वर षटकार. दिसे पपनचा विचार केला तर सुरेख फलंदाजी करतोय. 9 चेंडूमध्ये 23 धावांची बहारदार खेळी करतोय तो पपन. जबरदस्त फटके पाहायला मिळत आहेत पपन याच्या माध्यमातून. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. आता मात्र चेंडूला उंची दिली होती. निर्धाव चेंडूची सांगत होते. 2 षटकं 25 धावा 1 गडी बाद असं समीकरण या ठिकाणी आलंय. 25 मधल्या 23 धावा ह्या पपन याच्या बॅटमधून निघाल्या आहेत. अतिशय सुरेख अशी फलंदाजी पाहायला मिळते. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा बॅटिंग मार्क परत या ठिकाणी पाहायला मिळतोय. सर्व षटक या ठिकाणी प्रगती पथावरती आहे. राईट हँड द बॅट्समन, राईट हँड द बॉलर पंचांच्या डाव्या हाताने या ठिकाणी मारा करतोय. 7-8 रन. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय कारण की तिसऱ्या षटकावरती आपण गोलंदाजी करतोय. चेंडू निर्धाव टाकतोय. ह्याचं पूर्णपणे श्रेय मात्र या ठिकाणी गोलंदाजाला द्यावं लागेल कारण की ज्या पद्धतीने तपन मात्र या ठिकाणी आपल्याला स्ट्राईक कसा मिळेल कारण की ज्या अर्थी आपली बॅट लागते त्या अर्थी आपल्याकडे स्ट्राईक जास्त अधिकाधिक असावा याची मात्र तो पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग लाईन मध्ये मात्र कुठेतरी मिस होऊ देत नाहीये. फिल्डिंग जरी मिसअंडरस्टँडिंग पाहायला मिळते परंतु यष्टिरक्षक आणि गोलंदाजामध्ये जे कॉम्बिनेशन चालू आहे ते मात्र या ठिकाणी फलंदाजाला मात्र या ठिकाणी कळत नाही. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जात आहेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा बॉलिंग आपल्या मार्क वरती या ठिकाणी गोलंदाजी करतोय. पंचांच्या डाव्यातील मारा करतोय. स्टेट ऑफ द फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न केला तर चेंडू मात्र थोड्याशा हाताला लागून एका धावावर या ठिकाणी समाधान मानावं लागेल आणि तपन पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्क वरती या ठिकाणी पाहायला मिळेल परंतु तपनला या ठिकाणी स्ट्राईक आपल्याला ठेवावं लागेल कारण की काही चेंडू शिल्लक आहेत आणि ज्या चेंडूंचा शिल्लक असलेल्या चेंडूंचा समाचार कसा घ्यायचा आहे हे तपनला चांगल्या प्रकारे माहिती आहे परंतु समोरील जो गोलंदाज आहे तो नावाजलेला गोलंदाज आहे, फलंदाज आहे, अनुभवी वांद्रे सोमेश्वरच्या मैदानाचा एक आपण बोलतो ना की पूर्ण अभ्यास केलेला हा गोलंदाज आहे. पुन्हा एकदा मला वाटतं निश्चितच तपन आपल्याला या ठिकाणी स्ट्राईक ठेवेल. 2 धावावरती या ठिकाणी समाधान मानावं लागले आणि 2 धावावर संघाची धावसंख्या झाली ती 28. तपन पतन पुढील चेंडू पुन्हा एकदा अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळेल. 3 निर्धाव चेंडू निर्णायक षटकामध्ये जर आपण टाकू शकतो याचा अर्थ किती अनुभवी गोलंदाज आपल्या संघासाठी आहे आणि संघाचा संघनायक सुद्धा आहे म्हटल्यानंतर जबाबदारी कशी पेलावी तर अशी पेलणं अतिशय गरजेचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. पतन या ठिकाणी खेळतोय. चेंडू तोडण्याचा प्रयत्न केला होता पंडू परत एकदा चेंडू पंचांकडे या ठिकाणी दाद मागतात. पंचांनी मात्र षटक संपण्याची घोषणा केली. अतिशय उत्कृष्ट कमबॅक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जरा जोरात टाळ्या होऊन जाते त्या गोलंदाजी एक चांगला या ठिकाणी पाहायला मिळतोय. 3 षटकानंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी स्कोरर 28. फक्त 3 धावा आपण या ठिकाणी देतोय म्हणजे आपलं योगदान किती मोठं आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. अजूनही सामन्यातील मला वाटतं फक्त 6 चेंडू या ठिकाणी शिल्लक राहिले असतील. 6 चेंडूंमध्ये आणि समोरील संघाला 5 धावांची पेनल्टी आहे एवढं मात्र लक्षात घ्यायचं आहे. ज्या धावसंख्या होतील त्याच्यामध्ये 5 धावांची बढती होणार आहे. हा पूर्ण हिशोब ठेवायचा आहे. त्या हिशोबाने पुढील सामना चालू आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा अतिशय उत्कृष्ट चेंडू या ठिकाणी पतण्याचा आणि पुन्हा एका धावावरती समज मारण आणि आपल्याकडे स्ट्राईक करण्याचा प्रयत्न. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या लेग बायच्या स्वरूपाचा या ठिकाणी आलेला निर्णय. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 29. पतन या ठिकाणी आपल्या बॅटिंग मार्क वरती एखादा उत्तुंग षटकार भेटतो का पाहायचा. चेंडू मात्र आपल्या बॅटच्या रडार मध्ये आलेला नाही आहे. एक धाव मात्र निश्चित दुसरी धाव घ्यायचा प्रयत्न करतोय. थोडीशी गुड कमबॅक म्हणावं लागेल. गुड बॅकिंग या ठिकाणी
परंतु गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळाली. 2 धावा आपल्या खात्यामध्ये जमा केल्या आणि हळूहळू संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली इथे 31. परत एकदा पत्र आपल्या बॅटिंग मार्कवरती शेवटचे काही चेंडू शिल्लक आहेत. कसा प्रकारे या ठिकाणी सामना करतो ते पाहायचा. एखादा षटकाराची अपेक्षा असेल, षटकार मात्र होत नाही. या पंचाकडे जात मागले, पंचाने मात्र या ठिकाणी बाद या ठिकाणी घोषित केले आणि तंबूत परतोय तो पतन. आता धन्यवाद डीजे. पुन्हा आपला बॅटिंग मार्कवरती येतो आदित्य. चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू मात्र या ठिकाणी धाव जातोय. एकी धाव न येतात चेंडू मात्र पुन्हा यष्टीरक्षकाने चेंडू सुपूर्द केलाय. बॉलरकडे. बॉलर आपल्या अजू एक योगायोग आहे. मुलगा आणि वडील हे बॅटिंगसाठी आलेत. आपण भाऊ भाऊ बघितलेत बॅटिंगसाठी. वडील बॅटिंग करतायत, नॉन स्ट्राईकला आहे. तो मुलगा आहे अजू. हे बा त्याच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. हे मत मात्र आपण नंतर पाहायचं आहे थोड्या वेळानंतर पुन्हा. आता मात्र वडिलांना थोडंसं कुठे थांबवलंय की आणि आता मात्र धावची झोन तबूत परत आहेत. शेवटी खेळ आहे, तो खेळासाठी ना निष्ठा बाळगली जाते ना प्रामाणिकपणा. कारण की जिथे प्रामाणिकपणा आहे खेळण्यासाठी तो मात्र या ठिकाणी दाखवलाच पाहिजे. जिथे वडील असो किंवा बंधू असो, आपण खेळतोय संघासाठी हे मात्र मनामध्ये ठेवलं पाहिजे. एवढं मात्र निश्चित. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्कवर या ठिकाणी पाहायला मिळतोय. चेंडू ठोकतोय की काय होतंय. चेंडू मात्र टोलण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र गेला लेग दिशेने हिशोबाने. 1 धाव मात्र निश्चित. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होतात. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळतात. 2 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्यात. वडील या ठिकाणी धावलेले आहेत. गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल, कारण की याही वयात जर आपण पळताय तर निश्चितच आपली एकामध्ये सांघिकपणा किती असेल या ठिकाणी धावून आपण दाखवून दिलेत. 3 धावा मला वाटतं या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा झाल्या. 3 धावांबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती. धन्यवाद डीजे. टोटल धावा झाल्यात 35 आणि 5 रनची पेनल्टी असेल अशा 40 धावा झाल्या आहेत. लक्षात 41 धावांचं टार्गेट असेल अजू. लक्षात घ्यायचं आहे एकूण धावसंख्या झाल्या आहेत त्या 35 आणि 5 धावांची पेनल्टी म्हणजे 40 आणि 41 धावांचं लक्ष घेऊन या ठिकाणी लवकरात लवकर आपण पुन्हा बॅक टू द पॅव्हलियन, बॅक टू द मैदान या ठिकाणी येणार आहोत.
पारसनगर संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपले खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत. धामापूर संघाला विनंती असेल क्षेत्ररक्षण सजवून घ्या. आपल्याला निर्धारित वेळेपेक्षा सामन्याला उशीर झालाय, लक्ष असू द्या. पंच नगर संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपले सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत. एकेचाळीस धावांचं टार्गेट असताना सोहन आणि बंटी ही सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल तुषार, ज्याने सकाळच्या सत्रापासून चांगली गोलंदाजी केली होती आपल्या संघासाठी. आता मात्र हा महत्त्वपूर्ण सामना असणार आहे. 41 धावांचं टार्गेट असेल दोन्ही संघांसाठी. हा महत्त्वपूर्ण सामना असेल, करो की मरो ही स्थिती असणार आहे मित्रांनो. संघर्षपूर्ण सामना असेल, तुम्हाला संघर्ष करावा लागेल. तुम्हाला जर विजयाचा अलंकार मिरवायचा असेल तर कष्टाच्या घामाच्या धारा मैदानाच्या आतमध्ये वाहाव्या लागतील. लढावं लागेल मित्रांनो. हारावही जो लढा नाही, कष्ट करावे लागतील. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विट्टा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं. जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. इतिहास कोण घडवणार, पुढील पेढीमध्ये कोण जाणार, हे गणित, हे कोडं आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळेल. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. 41 धावांचं टार्गेट असेल. पारसनगर संघाचा विचार केला तर खोलवर फलंदाजी आहे त्याच्या माध्यमातून, आणि जर धामापूर संघाचा विचार केला तर तुषार आहे गोलंदाजी मार्कवर, तो सुद्धा चांगली गोलंदाजी करतो. गणेश चांगली गोलंदाजी करतोय. मात्र या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये कशा प्रकारचं योगदान दिलं जाईल तुषारच्या माध्यमातून हे पाहण्याजोगं असेल. बंटी मात्र सज्ज असेल. 42 धावांचं टार्गेट असेल. दोन्ही संघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतीलच मित्रांनो. संघर्षाची ठिणगी या ठिकाणी पडलेली आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तुषार. पहिला चेंडू या ठिकाणी बॅटची लिडिंग एज घेऊन गेलाय. नो मॅन सिरीजमध्ये चेंडू लँड होतोय. दरम्यान एका धावेवर समाधान मानावं लागतं इथे. बंटी याला एका धावेने धावसंख्येचा श्री गणेश होतोय. काउंटडाऊन चालू होतोय. महत्त्वपूर्ण सामना आहे आणि या सामन्यामध्ये धावगती, धावफलक या ठिकाणी मोजायला सुरुवात झालेली आहे. महत्त्वपूर्ण सामना असेल. पुन्हा एकदा तुषार सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला ब्लॉक होल मधला चेंडू होता, खोदून काढलाय. मिड विकेटच्या रिझममध्ये चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. दरम्यान 2 धावा पूर्ण करतायत. तिसरीसाठी प्रयत्न असेल का? मात्र दोन्ही फलंदाज 2 धावा पूर्ण करून आपापल्या क्रीजमध्ये सुरक्षित पाहायला मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा. हळूहळू सामन्याची धावगती, धावसंख्येला आकार दिला जातोय. ज्याप्रमाणे एखादं घर आपण पाहतोय त्यावेळेला पाया महत्वाचा असतो, त्यामुळे पाया रचला जातोय. तो गणेश याच्या माध्यमातून क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा अडथळ्याला चेंडू अडतोय. दरम्यान सिलिमडॉपच्या दिशेने क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. यष्टीरक्षणाच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जातंय. तोपर्यंत एका धावेची संधी होती. धावसंख्या पाहायला गेलं तर 4 धावा झाल्या आहेत. धावत अशी सुरुवात आपल्याला पाहायला मिळते ती दोन्ही संघाच्या माध्यमातून. पूर्वीची शांतता असेल की काय, कारण 41 धावांचं टार्गेट आहे. सामना हा सहजासहजी कुणाच्याही पारड्यात पडणारा नसेल. विजय हा कुणाच्याही पारड्यात सहजासहजी पडणार नाही मित्रांनो. कष्ट करावे लागतील दोन्ही संघांना. संघर्ष करावा लागेल. लढणे इतिहास आमच्या, हरणे आमच्या रक्तात नाही. जोपर्यंत मैदानावर उभा आम्ही
जिंकणे नियतीला शक्य नाही हे जणू दाखवून देतोय तो बंटी आणि गणेश. यावेळेला काय घडतंय? दांडी दांडी गुल पाहायला मिळते, मात्र पंचांकडनं नो चेंडू घोषित केला जातोय. यश पंचांकडनं शैलीवर आक्षेप घेण्यात आला होता आणि त्याला दोषी ठरवण्यात आलंय. नो +1 असेल आणि फ्री हिट असेल याची नोंद घ्यायची. धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा. गोलंदाजाच्या शैलीवर आक्षेप घेण्यात आला होता. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, यावेळेला फटका फसलाय. पुन्हा एकदा नो चेंडू या ठिकाणी दिला जातोय पंचांच्या माध्यमातून. फ्री हिट असेल, कंटिन्यू असेल, नो +1 आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. थोडस तुषाराच्या गोलंदाजीवर आक्षेप घेतला जातोय. काय घडेल काय बिघडेल याचा अंदाज येत नाहीये. चर्चा मैदानाच्या आतमध्ये चालू आहे मित्रांनो. आलेल्या संधीचा फायदा घ्यावा लागेल. संधी ही चहात बुडवलेल्या बिस्किटाप्रमाणे असते, काही सेकंदासाठी येते आणि बघता बघता होत्याचं नव्हतं होतं. आलेल्या संधीचं सोनं करावं लागेल. धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. 8 रन नो लॉस असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. मैदानाच्या आतमध्ये चर्चा चालू आहे. गोलंदाजाच्या शैलीवर आक्षेप घेतला जातोय आणि पुन्हा एकदा बेबी ओव्हर कंप्लीट करण्यासाठी या ठिकाणी मला वाटतं नवीन गोलंदाज येतोय तो स्वप्नील. पहिल्यापासून जर आपण षटक पाहायला गेलं त्या हिशोबाने आपण विचार केला, पंचांनी दिलेल्या निर्णयावरती समोरच्या संघाने सुद्धा कुठल्याही प्रकारचा एक्सेप्ट न घेता कुठे ना कुठेतरी आपणच पाठी पडतोय हे मात्र चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि तेवढ्याच ताकदीने आपण स्वतः कुठेतरी मागे आहोत एवढं मात्र निश्चित. आणि खरोखरच संयमितीचा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र पुन्हा पंचांकडनं अवांतर धावाची घोषणा. धन्यवाद संदीप. आणि फ्री हिट कंटिन्युटी आहे एवढं मात्र निश्चित या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अवांतर धावाबरोबरच संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 9 धावा. 9 धावा. पुढील चेंडू पुन्हा या ठिकाणी पाहायला मिळतोय. चेंडू टोलवला. चेंडूचा रिझल्ट काय होतो पाहायचा. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार खणखणाती SPL षटकार. डीजे धन्यवाद डीजे, धन्यवाद. काय फलंदाजी करतोय, जबरदस्त फलंदाजी पाहायला मिळते बंटी याच्या माध्यमातून. धावसंख्या होते ती 15 धावा. आक्रमण केलं जात आहे बंटी याच्या माध्यमातून. मी मगाशीच म्हणालो होतो आलेल्या संधीचं सोनं करावं लागेल आणि ते सोनं करता येत आहे. यावेळेला ब्लॉक हॉलमध्ये टाकलेला चेंडू, बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू येतोय लॉंग स्टॉपच्या दिशेने. दरम्यान एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते ती 16 धावा. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी चालू आहे. थोडंसं लांबवलेलं षटक. धामापूर संघाच्या माध्यमातून कमबॅक करावं लागेल. एखादी विकेट या ठिकाणी घ्यावी लागेल तर सामन्यामध्ये उत्सुकता असेल. यावेळेला काय घडतंय, सुरेख बदल आदित्य. चेंडू जातोय सीमा पार षटकार. धन्यवाद डीजे. संधू जर पूर्ण सामना पाहिला तर ज्यावेळेला आपण म्हणालो की समोरील संघाला 5 रनचं पेनल्टी असेल तेव्हा त्या संघाचा संघनायक सहज बोलून गेला, ठीक आहे आमच्याकडनं चूक झाली, आम्ही ते ॲग्री करू. ते ॲग्री का करू त्याचं उदाहरण मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कारण की माझे खेळाडू तेवढ्या ताकदीचे आहेत. जरी समोरील संघाने धावसंख्या कितीही ठेवत तेवढी चेस करायची आपल्यामध्ये ताकद आहे हे मात्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. मानलं पाहिजे त्या संघनायकाला आपल्या खेळाडूंवर ठेवलेला विश्वास. पुन्हा एकदा पपन सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा अग्रवासदान खेळण्याचा
प्रयत्न आणि लेमन कट लागून चेंडू येतोय, यष्टींची वेध घेतोय, गडी मात्र बाद होतोय. धावसंख्या आहे ती 22, एक गडी बाद. बॅट्समनचं नाव सांगायचंय. अभि मैदानाच्या आतमध्ये पावलं टाकताना पाहायला मिळतोय. स्टार्ट चांगली झाली आहे मित्रांनो. मी मगाशीच म्हणालो होतो एक प्लॅटफॉर्म बनवावं लागेल. 41 धावांचं टार्गेट असेल आणि एक चांगली सुरुवात महत्त्वाची असेल आणि तशा प्रकारची सुरुवात या ठिकाणी पाहायला मिळाली ती पारसनगर संघाकडनं. मात्र कमबॅक करावं लागेल ते धामापूर संघाला. हे षटक पप्पनेच्या माध्यमातून हाताळलं जातंय आणि यशस्वी असा एक गडी बाद करण्यात आलाय. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू होता, चेंडू जातोय पुन्हा एकदा स्क्वेअर लेग क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून 6 धावांसाठी. स्वॅक्स से किया है स्वागत डीजे. फिर एक फटका आल्या आल्या या ठिकाणी जणू काही पॅव्हलियन मधनं सेट होऊन आलाय की काय असं पाहायला मिळालं. 6 धावांनी या ठिकाणी संघाची धावसंख्या 28 होते एका कडेच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा पप्पन याला कमबॅक करावं लागेल ज्याच्यामध्ये क्षमता आहे मित्रांनो. यावेळेला शॉटम पूल करण्याचा प्रयत्न मात्र अडथळ्याला चेंडू अडतोय आणि दुर्दैवीरित्या धावचीच्या स्वरूपात गडी बाद होतोय. तो फलंदाज अभि बॅक टू द डगआउट होतोय. दुसरा धक्का बसतोय तो पारसनगर संघाला. धावसंख्या येते 28, 28 लॉस ऑफ 2 विकेट. सेकंड ओव्हर इज प्रोग्रेस. चांगला खेळ पाहायला मिळतोय, चांगला फटका पाहायला मिळाला अभिच्या माध्यमातून. क्रिकेटच्या पटलावरती ज्याप्रमाणे लेदर क्रिकेटला महत्व आहे त्याप्रमाणे आता टेनिस विश्व सुद्धा मागे राहिलं नाही मित्रांनो. नवीन नवीन शॉट सिलेक्शन आपल्याला पाहायला मिळतं. शफल होऊन खेळण्याचे प्रयत्न आताच्या या फास्ट क्रिकेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तशा प्रकारचा शफल होऊन खेळलेला फटका आपल्याला पाहायला मिळाला, नेत्रदीपक फटका पाहायला मिळाला. अभि धोकादायक ठरत होता मात्र मुख्याच्या क्षणी धावचीच्या स्वरूपात बाद झाल्यानंतर रोहन मला वाटतं मैदानाच्या आतमध्ये येतोय. पंधरा चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता असेल. यावेळेला पुन्हा क्रॉस खेळण्याचा प्रयत्न. नो मॅन्स रिजन मध्ये चेंडू जातोय अलाउंग द कार्पेट दरम्यान. स्वतः गोलंदाज या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. तोपर्यंत एक धाव घेण्याची संधी होती. एका धावीवर संघाची धावसंख्या हलकीची पुढे सरकते. 29 धावा झाल्यात 2 गड्यांच्या मोबदल्यात. आता मात्र गणेश सज्ज असेल रणजीसाठी तर गोलंदाजीसाठी पप्पन याला आपल्या बोटांची हातांची जादू दाखवावी लागेल. पप्पन सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न. टप्पा घेतल्यानंतर थोडीशी कमी उंचीचा चेंडू मिस झालाय. डॉट चेंडूची सांगता पाहायला मिळते. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. कमबॅक करतोय तो पप्पर आपल्या संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा पप्पन सज्ज असेल भावनदी एंडकडनं. हाही चेंडू या ठिकाणी निर्धाव होता मात्र यष्टी रक्षकाकडनं चूक झाली. दरम्यान एक धाव मिळते बाईच्या स्वरूपात. षटक संपतोय. एका या 2 षटकानंतर धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती 30 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 2 षटकं 30 धावा 2 गडी बाद असं समीकरण आहे. 12 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता असेल. सामना मित्रांनो रंगतदार दिशेने पाहायला मिळतोय आपल्याला. अटीतटीचा पाहायला मिळेल सामना. 12 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता आहे. हे षटक सामन्यामधली निर्णायक षटक असेल. कुणाच्या पारड्यामध्ये जाणार हे पाहण्याजोगं असेल. एका बाजूला असेल तो पारसनगर संघ, एका बाजूला असेल तो धामापूर संघ. 2 संघ यांच्या माध्यमातून असलेली लढत. 12 चेंडू 11 धावांची आवश्यकता. गोलंदाजी मार्गावर पंकज ज्याने मगाच्या 2 सामन्यामध्ये स्लॉगरचं षटक हाताळलं होतं तो मात्र गोलंदाजी मार्गावर येते. महत्त्वपूर्ण 3रं षटक घेऊन सज्ज असेल गणेशसाठी. पहिला चेंडू स्वैर मारा पाहायला मिळतोय. कुठेतरी अँगल मिस केला जातोय. पंचांकडनं दंडित केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक 22 नुसार तुम्हाला हा चेंडू परत टाकावा लागेल असं पंचांचं म्हणणं आहे. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात.
यावेळेला सुरेख चेंडू होता, थोडंसं व्हेरिएशन पाहायला मिळालं. ज्यावेळेला चेंडू खांद्यामधनं रिलीज करण्यात आला होता त्यावेळेला स्लोअर वन चेंडू पाहिला. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. पंकज याच्या माध्यमातून निर्धाव चेंडू येतोय. एक एक डॉट चेंडू या ठिकाणी प्रेशराईज करेल ते समोरच्या संघाला आणि एक एक डॉट चेंडू आत्मविश्वास गोलंदाजाचा वाढता जाईल तो धामापूर संघाच्या. यावेळेला आक्रमण खेळण्याचा प्रयत्न, सुरेख फटका. दॅट्स अ बिग सिक्स ओर द लॉंग लेग सीमारेषा. सुरेख फटका. पुन्हा एकदा झेलची संधी असेल. झेल मात्र सुटला जातोय मोक्याच्या क्षणी. मित्रांनो, काय घडतंय, काय बिघडतंय, थोडीशी खराब कामगिरी पाहायला मिळते. दोन धावा मिळत आहेत. दोन धावेबरोबर संघाची धाव संख्या पाहायला मिळते ती 39 धावा. थोडासा बॅकफुटला गेलेला आहे पाहायला संघ मिळतोय तो धामापूर संघ. कमबॅक करणं महत्वाचं असेल. मात्र 2 धावांची आवश्यकता असणार आहे ती पारसनगर संघाला. आणि हा अप्रतिम फटका चेंडू जातोय सीमापार 6 धावांसाठी. अशा तऱ्हेने विजयी झालाय तो पारसनगर संघ. विजयी संघाला हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे या ठिकाणी धामापूर संघ या स्पर्धेसाठी उपलब्ध झाला त्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी हृदयाच्या अंतकरणापासून शुभेच्छा देतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कर्णधाराला विनंती करतो की आपण या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये यायचंय. धामापूर संघाचा कॅप्टन यांनी या ठिकाणी यायचंय. या सामन्याचा सामनावीर असेल तो सोहन, याला विनंती करतो. पारसनगर संघाचा सोहन यांनी मॅन ऑफ द मॅचचा किताब या ठिकाणी घेऊन जायचंय. मॅन ऑफ द मॅच ठरलाय या सामन्याचा सर्वोत्तम खेळाडू ठरलाय तो सोहन यांनी या ठिकाणी यायचंय. आपला सन्मान घेऊन जायचा आहे. त्याचप्रमाणे धामापूर संघाचा संघनायक याला विनंती असेल की आपण या ठिकाणी यायचंय आणि आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचंय. आपण या स्पर्धेमध्ये उपलब्ध झालात. आपला संघाच्या माध्यमातून चांगला खेळ आपण या ठिकाणी दाखवलात. विशेषतः आपल्याकडनं जी खिलाडूवृत्ती दाखवण्यात आली त्याबद्दल तुमच्या या खिलाडूवृत्तीचं संयमतेचं कौतुक असेल. धामापूर संघाचा संघनायक या ठिकाणी यायचा आहे. विनंती असेल आपण सन्मान चिन्ह अचूबने यांना विनंती करतो की सन्मान चिन्ह देऊन त्यांना एक प्रेमाची आपुलकीची भेट श्री सोमेश्वर चषक 2025च्या माध्यमातून आपण या ठिकाणी उपलब्ध झालात. भविष्यात आपल्याला आपला खेळ बरंच जावो ही आमच्या स्वयंभू सोमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्याचप्रमाणे मी विनंती करतो की सोहन याला पारसनगर संघाच्या अजूबने विनंती करतो की त्यांना या स्पर्धेतील या सामन्यातील सामनावीराचा बहुमान प्रदान करायचा आहे. अजूबने यांना विनंती करतो. अप्रतिम खेळ सोहन याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. या सामन्याचा सामनावीर म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले. धन्यवाद. यानंतर क्वार्टर फायनलचा सामना असेल पारसनगर आणि तरवळ. पारसनगर संघाचा संघनायक या ठिकाणी यायचंय. लगेचच सामना चालू करायचा आहे. पारसनगर संघाचा संघनायक क्वार्टर फायनलचा सामना असेल. पंच लक्ष असू द्या. काका बिंगारडे आणि कौस्तुभ नागवेकर मैदानाच्या दिशेने जायचंय. महत्वपूर्ण सामना आहे. नाणेफेकीसाठी यायचंय. पारसनगर संघाचा संघनायक विनंती असेल
तरवळ संघाचा संघनायक या ठिकाणी आलेला आहे. सकाळच्या सत्रापासून सुरेख असे सामने पाहायला मिळाले आणि जे संघ या स्पर्धेसाठी उपलब्ध झाले त्यांच्या माध्यमातून चांगली खिलाडी वृत्ती आपण पाहिली. वेळेला पेनल्टी सुद्धा मान्य केली या स्पर्धेतील. आणि या आजच्या सत्रातील क्वालिफायचा सामना असेल, क्वार्टर फायनलचा सामना असेल, एका बाजूला असेल तरवळ संघ तर एका बाजूला असेल तो पारसनगर संघ. दोन्ही संघांमध्ये महत्त्वपूर्ण लढत आपल्याला पाहायला मिळते. नाणेफेक करून घ्यायचे. संदीप भागवत नाणेफेक करतायत. यांच्या माध्यमातून नाणेफेक केली जाते. या आजच्या सत्रातील शेवटचा सामना असेल, क्वार्टर फायनलचा सामना असेल, दोघांमध्ये लढत पाहायला मिळते. पारसनगर संघानं नाणेफेक जिंकले आणि त्यांनी डिसिजन लगेचच कळवायचं आहे. बंटी लक्ष असू द्या या ठिकाणी. बंटी नाणेफेक जिंकले, डिसिजन काय आहे तो या ठिकाणी कळवायचा आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारलंय पारसनगर संघानं. प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. ते तरवळ संघाला दोन संघांमध्ये महत्त्वपूर्ण लढत असणार आहे. सामना अतिथीचा आपल्याला पाहायला मिळेल. सकाळच्या सत्रापासून चांगले सामने पाहायला मिळाले. या अगोदर साखळी फेरीमध्ये आपण तरवळ आणि खेडशी संघाला पाहिलं तर एका बाजूला दोन्ही संघांमध्ये चांगली लढत पाहायला मिळाली होती. शेवटच्या चेंडूपर्यंत सामना झाला होता. सामना निर्णायक ठरला होता आणि अंतिम क्षणी पारसनगर संघ विजयी झाला होता. मात्र जे झालं ते झालं. आता मात्र महत्त्वपूर्ण सामना आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे, क्वालिफायचा सामना आहे आणि क्वालिफाय व्हायचं असेल तर आजचा हा महत्त्वपूर्ण सामना जिंकावाच लागेल. ही लढत आपण पाहणार आहोत, अनुभवणार आहोत. नाणेफेक जिंकले आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. पुढचं समालोचन आपण ऐकाल अज्जूबने यांना. धन्यवाद. धन्यवाद संधू. या ठिकाणी पंच पण या ठिकाणी भूमिका पार पडतायत. ते काका भिंगारडे आणि कौस्तुभ नागवेकर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही पंच या ठिकाणी मैदानामध्ये हजर आहेत. वेळ न घेता दोन्ही पंचांना विनंती असेल की लवकरात लवकर या ठिकाणी सज्ज राहायचं आहे. लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे, जेणेकरून मित्र दोन्ही संघांना कुठल्याही प्रकारचा अडथळा या ठिकाणी येणार नाही याची दक्षता आपण स्वतः घ्यायची आहे आणि लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे. 4 षटकांचा हा सामना असेल. कशा प्रकारे कुठला संघ या ठिकाणी भारी पडतोय हे मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. कारण की क्वालिफाय असल्या कारणाने निश्चित दोन्ही दावेदार संघ, कारण की लक्षात घ्या एखादा संघ सहजरित्या ह्या ठिकाणी ह्या टप्प्यापर्यंत आलेला नाही आहे. कारण की शेवटच्या टप्प्यापर्यंत येण्यासाठी दोन्ही संघांनी जी मेहनत घेतली, दोन्ही संघाच्या खेळाडूने जी अपार मेहनत घेतली, कारण की हे चमचम वांद्रे सोमेश्वर मार्फत होणारे सगळे सामने किंवा आतापर्यंत 42 वर्षाचा जो अनुभव आहे तो अनुभवानुसार जर या ठिकाणी पाहिलं तर प्रत्येक सामने आणि प्रत्येक मॅचेस ह्या तेवढ्याच ताकदीच्या होता. ते आतापर्यंत अनुभवलेलं आहे. कारण की ज्या पद्धतीने आपण मैदानात उतरलाय ते निश्चितच एक ठामपणे एक निर्णय घेऊनच उतरला असेल की हे चमचमत्या ट्रॉफ्या आणि जी मेहनत आणि जो ब्रँड आपल्या अंगावरती दिसतोय तो ब्रँड आणि त्याचं विजेतेपद किंवा जी घोडदौड आपण करतोय ही शेवटपर्यंत घोडदौड अशीच टिकावी ही मात्र निश्चित आपण मनामध्ये ठाम करून ठेवले. परंतु क्रिकेट हा अनिश्चित खेळ मानला जातो. कशा प्रकारे सामना होईल 4 षटकांचा म्हणाल तर 24 चेंडूंचा सामना असेल. 24 चेंडूंमध्ये कुठला संघ या ठिकाणी प्रबळ दावेदार या ठिकाणी होतोय हे ठिकाणी या ठिकाणी पाहायचं आहे. दोन्ही संघाच्या नायकांना तसेच खेळाडूंना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतोय. काही क्षणातच दोन्ही या ठिकाणी मला वाटतं पारसनगर संघाचे खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजलेला आहे आणि आमंत्रित वाट पाहतायत ते तरवळ संघाच्या ओपनिंग फलंदाजाचं. दोन्हींना विनंती असेल, तरवळ संघाच्या संघनायकाला विनंती असेल की लवकरात लवकर आपली सलामीचे फलंदाज या ठिकाणी मैदानाच्या दिशेने पाठवायचे आहेत. लक्षात घ्या
4 षटकांचा हा सामना आहे. आपण सामन्याच्या अंतिम टप्प्यात आहोत. कुठल्याही प्रकारचा विलंब न लागता लवकरात लवकर सामने कशा प्रकारे खेळवता येईल इकडे दक्षता घ्यायची आहे. पंच काका बिंगारडे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतोय. कौस्तुभ नागवेकर आपण लेग पंच आहात, याची आपण दक्षता घ्यायची आहे. लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे. आणि दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतोय की आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. तरवळचा या ठिकाणी जे पाठीराखे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पारसनगर संघाच्या संघनायकाला विनंती करतोय की आपला राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. पारसनगर, जर माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपा करून या ठिकाणी आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. कारण की अतिशय महत्वाचा सामना आहे. यानंतर जरी एका धावेची जरी आपल्याकडनं चूक किंवा आमच्याकडनं जरी चूक झाली तरी पूर्णपणे ती जबाबदारी आपली असेल याची आपण दक्षता घ्यायची आहे. स्ट्राईकला येतो रोशन, नॉन स्ट्राईकला येतो अमोल आणि बॉलिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय तो बंटी. ह्या वेळेला मात्र दिशा बदलले. लेफ्ट हँड बॅट्समन असल्या कारणाने पुन्हा एकदा जेव्हा लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन असतं ना तेव्हा मित्र आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे की पूर्ण क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना ही पूर्णपणे बदलली जाते. आणि ह्या व्यूहरचना बदलत असताना संघाची सांघिकपणा जो असतो हा पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळतो. कारण की पंचांची जशी दमछाक होते तशीच आपण खेळाडूची सुद्धा दमछाक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पहिला चेंडू घेऊन येत पंचांच्या उजव्या हाताने 3 की 4 पावलांचा रनअप या ठिकाणी आहे. बंटी चेंडू तोडण्याचा प्रयत्न केला होता परंतु चेंडू आणि बॅट याचा काही संपर्क मात्र या ठिकाणी झाला नाही. एका धावेवरती या ठिकाणी मला वाटतं 22च्या स्वरूपात पंचांनी घोषित केलं. एका धावेची भर एका धावेवर सकाळी खातं या ठिकाणी उघडलंय एका धावेने. पुन्हा एकदा बंटीनी जसं राईट हँड बॅट्समन आल्यानंतर पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना या ठिकाणी चेंज केले. पुन्हा बॉलिंग मार्कवरती आहे. पुन्हा पंचांच्या आणि लेगच्या सेंटरला चेंडूची मात्र या ठिकाणी का अतिशय उत्कृष्ट असा झेल सीमारेषेवरनं येताना टिपलेला आणि तंबूत परततोय तो अमोल. 0 या धावसंख्येवरती तंबूत परत असताना मोक्याच्या क्षणी एक चांगला झेल या ठिकाणी पाहायला मिळाला. समोरील फलंदाज मैदानात येण्यापूर्वी आपण ऐकूया मधुर संगीत आपल्या डीजेच्या स्वरूपात. लक्षात घ्यायचं आहे मित्र, लवकरात लवकर सामने खेळवायचे आहेत. शेवटचा सामना आहे. लवकरात लवकर आपण मैदानामध्ये येण्याची कृपा करायची आहे. अमोलच्या रूपात या ठिकाणी फलंदाज बाद होऊन तंबूत परतल्यानंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी दिनेश या ठिकाणी जागा घेण्यासाठी आलाय. मला वाटतं 1 धाव 1 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. ते पारसनगर संघाचं दिनेश माफ करा तर संघाचं कशा प्रकारे धावा जमा होत आहेत, कशा प्रकारे खेळ होतोय हे आपल्याला पाहायचं. अतिशय महत्वाचा आणि रंगतदार सामना शेवटच्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी या सामने पाहतोय. आणि आजच्या दिवसाचा मला वाटतं जवळजवळ शेवटचा सामना असेल याची पूर्तता आपण घ्यायची आहे. या ठिकाणी उपस्थित रसिक मला वाटतं जवळ उद्या पुन्हा एकदा टोळला चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार खणखणाते षटकार. डीजे दिनेश संघाचा संघनायक सुद्धा आहे. त्या पद्धतीने जी जबाबदारी घेतली त्या पद्धतीने या ठिकाणी जबाबदारी मैदानावरती पाडतोय का एवढं पाहायचं. कारण की स्वागत तर चांगलं केलंय बंटीचं. त्याच्यानंतर फुल चेंडू पुन्हा आता मात्र थोडासा बाचकावलेला आहे आणि या ठिकाणी पंचांकडनं आलेली अवंतर धाव एका धावेची भर एका धावेबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 8. फुल चेंडू पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. पुन्हा एकदा पंचांकडनं आलेली अवंतर धाव. लक्षात घ्यायचं आहे पंचांकडनं आलेला अंतिम निर्णय असेल.
पंचांनी दिलेला अंतिम निर्णय असे लक्षात घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी चेंडू जर तसं पाहाल तर फक्त किपर आणि बॉलर यांच्यामध्येच फक्त ह्या चेंडूची दिशा कुठली आहे किंवा आणि पंचांना याचं पूर्णपणे कल्पना आहे, याची दक्षता घ्यायची आहे. पंचाने दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय असेल याची मात्र दक्षता घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाद या ठिकाणी न करता पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय असेल एवढं मात्र निश्चित. हॅलो, जी दाद मागितली होती तिसऱ्या पंचांकडे, जर तिसऱ्या पंचांनी या ठिकाणी पूर्णपणे निर्णायक घेता ही दाद मात्र मान्य केली पंचांनी आणि आपली चूक या ठिकाणी मान्य केल्यानंतर हे डॉट चेंडू या ठिकाणी मान्य केलाय. पुन्हा एकदा आपण येतोय आपल्या बॉलिंग मार्कवरती येतोय तो बंटी आणि बॅटिंग मार्कवरती आहे तो दिनेश. कशा प्रकारे खेळतोय पुढील चेंडू ते पाहायचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा बंटी याचा सामना करतो दिनेश. पुन्हा टोला चेंडू, एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी पाहायला मिळेल. थोडंसं मिसअंडरस्टँडिंग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चेंडू सीमारेषे पार जातोय का, परंतु 2 धाव मात्र निश्चित. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणता म्हणता 3 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या आणि 3 धावांवर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली ती 11. पहिले षटक प्रगतीपदावरती असताना एक गडी बाद 11 धावा असं पृथ्थकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. ते तरवळ संघाचं पुन्हा एकदा लेफ्टी बॅट्समन दिशा मात्र बॉलिंगची चेंज केलंय. बंटी यांनी कशा प्रकारे खेळतो ते पाहायचा. रिव्हर्स फटका टोलवलाय, सुंदर असा टोलवला चेंडू. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार सीमा पार कणकणाती चौकार. सोमेश्वर चौकार. एक मिनिट थांबायचं आहे. षटक चेंडू पूर्णपणे गिनती करायची आहेत.
थोडेसे मिसअंडरस्टँडिंग या ठिकाणी झाल्यानंतर स्कोरर आणि यांच्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तळवळ संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली 1 गडी बाद 15 हे या ठिकाणी पाहायला मिळते. दिनेश या ठिकाणी स्ट्राईकला आहे. सोहम या ठिकाणी गोलंदाजी करतोय. पंचांच्या डाव्या हाताने 3 की 4 पावलांचा हलकासा रनअप या ठिकाणी पाहायला मिळतोय. कशा प्रकारे धावसंख्या होती ती पाहायचं आहे. चेंडू मात्र टोलण्याचा प्रयत्न करतोय. झेल मात्र या ठिकाणी होत नाहीये. यष्टीरक्षकाच्या पाठवून गेलेला चेंडू एक धाव मात्र निश्चित दुसरी धाव होते का पाहायचं आहे. 2 धावा या ठिकाणी पूर्ण पण एक घेतोय आणि 2 धाव्याबरोबर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली ती 17. दिनेशला मात्र या ठिकाणी मैदानात राहणं गरजेचं आहे कारण की ज्या पद्धतीने आपण संघाचे संघ नायक आहोत आणि ज्या पद्धतीने आपण खेळलं पाहिजे याची पूर्णपणे जाण दिनेशला या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे पुढील सोहन या ठिकाणी गोलंदाजी मार्क करते. चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय की काय ते पाहायचं आहे. चेंडू मात्र गेला आर पार सीमा पार. गणगणाती सोमेश्वर षटकार प्रेक्षक झालाय. फिल्डर घेतलाय झेल. तोपर्यंत ऐकूया डीजे. धन्यवाद डीजे, धन्यवाद. वेळ नाहीये कारण की दिनेशच्या बॅट मधून आज नुसत्या षटकाराचा पाऊस पडेल एवढं मात्र निश्चित. पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंडू जातो का पाहायचा. चेंडू मात्र रिझल्ट इज द सेम. गोल फॉर द सिक्स. आर पार सीमा पार सोमेश्वर प्रीमियर षटकार. डीजे. धन्यवाद डीजे. वेळ कमी आहे. धावांचा षटकार चौकाराचा पाऊस जास्त आहे. 6 चेंडू 23 धावांवरती दिनेश खेळतोय. पुढील चेंडू लेगच्या दिशेने खेळलेला चेंडू एक धाव मात्र निश्चित. आपल्याला स्ट्राईक ठेवायचा प्रयत्न करेल. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करतोय परंतु या ठिकाणी थांबवलेला आहे कारण की अतिघाई संकटात या संपूर्ण विचाराचा दिनेश या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. 7 चेंडूंमध्ये 24 धावांची घणघणाती फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. ती तळवळ संघाचा संघनायक दिनेशाच्या माध्यमातून अजून हे षटक प्रगतीपथावरती आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने पहिल्या षटकामध्ये आपण 15 धावा पाहिल्या आहेत दुसऱ्या षटकामध्ये प्रगतीपथावर किती धावा निघाल्यात पाहिजे स्कोरर थोड्या वेळा या ठिकाणी आपल्याला सांगतील. परंतु पुढच्या चेंडूमध्ये काय होतंय हे मात्र या ठिकाणी पाहायचं आहे. चेंडू मात्र फुलटॉस होता. सामना घेतो का पाहायचा आहे. झेड आता मात्र बाद. प्रथमेश सर्व संघाच्या खेळाडूंना विनंती असेल की लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे कारण की समोरील खेळाडूंना सुद्धा अजून खेळायचं आहे. मित्र लक्षात घ्या. दिनेश यावेळेला मात्र निश्चितच कानमंत्र देईल प्रथमेशाला कारण की अजूनही मला वाटतं 2 षटकं अजून या ठिकाणी शिल्लक आहेत. ज्या प्रकारे हा खेळ चालू आहे 23 मात्र धावसंख्या मला वाटतं माझे स्कोरर या ठिकाणी सांगतील 30 या ठिकाणी झालेली आहे. म्हटल्यानंतर अजूनही 2 षटकं आपल्याला खेळायची आहेत. जर दिनेश या ठिकाणी मैदानात जर उपस्थित राहिला तर निश्चित आपल्या खेळाडूंना किंवा आपली धावसंख्या षटक संपल्याची घोषणा केली काका भिंगाडे यांनी. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद 30 धावा म्हणजे सरासरी 15ची या ठिकाणी चालू आहे आणि 2 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी तळवळ संघाचं. तिसऱ्या षटकाशी जोपर्यंत सुरुवात होत नाही तोपर्यंत ऐकूया डीजे. संदेश
वैयक्तिक असं पहिलं आणि संघासाठी तिसरं मगाशी योग्य आणि निर्णायक अशी गोलंदाजी केली होती संदेश आणि दिनेशांची. आत्ता मात्र या ठिकाणी पंचांकडे आत्ता मात्र कुठल्याही प्रकारची दात मागू शकत नाही, कारण की यष्टीरक्षकाला सुद्धा माहिती होतं, कारण की हा चेंडू अवंतर आहे. एका धावाची भर, एका धावाबरोबर सकाळी धावसंख्या या ठिकाणी वाढली, एका धावसंख्या झाली ती 31. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. संदेश गोलंदाजी करतोय, सामना करतो तो दिनेश. पुढील चेंडू कुठल्या प्रकारे असेल. आता मात्र पुन्हा ज्या पद्धतीने मागच्या सामन्यामध्ये आपण गोलंदाजी पाहिली होती त्याच्यापेक्षा कुठेतरी भरकटत अशी चाललेली मोक्याच्या क्षणी जर आपण कुठे भरकटतोय तर आणि संघाचा संघनायक आहे. विशेषतः पाहायला गेलं तर दोन्ही संघनायक समोरासमोर उभे ठाकलेत, त्याच्यामुळे जरी थोडासा राग असतो की मगाशी आता आपण एकामेकासमोर उभे आहोत, मैत्री एका बाजूला असते आणि खेळ एका बाजूला असतो एवढं मात्र निश्चित. पुढील चेंडू आता मात्र चेंडू टोळवला. झेल होतं का पाहायचा. दिनेश स्वतः झेलसाठी होता, झेल मात्र होणार नाही. एक धाव मात्र निश्चित. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत आहेत. 2 धावाबरोबर सकाळी धावसंख्या ठिकाणी वाढली, सकाळी धावसंख्या ठिकाणी झाली ती 34. मला वाटतं हा षटकातील पहिला चेंडू या ठिकाणी असेल. पहिल्या चेंडू 2 धावा आल्या आहेत. अजूनही मला वाटतं पूर्ण सामन्याचे 11 चेंडूंचा सामना ह्या ठिकाणी जर दिनेश या ठिकाणी मैदानावरती राहिला तर कमीत कमी जर आपण पाहिलं तर चित्र हे जवळजवळ 60च्या आसपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यासाठी दिनेशला मैदानावरती ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे, कारण की आपण संघाचे संघनायक आहोत, आपण संघाचे तारणहार आहोत. जर आपण या ठिकाणी आपला खेळ दाखवला तर निश्चितच ह्या पुढील पात्रता फेरीसाठी आपण जाऊ शकतो. पुन्हा चेंडू टोलवला. आता मात्र थोडासा फसवा आपल्याच फॉलो थ्रू मध्ये या ठिकाणी गडी बांधून दिनेश या ठिकाणी तंबूत परततोय आणि एक मोठा बिग फिश या ठिकाणी पाहायला मिळाला. तो दिनेशच्या स्वरूपात सध्या केलाय तो पारसनगर संघाने. तंबूत परततोय तो दिनेश आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो. संकल्प मनामध्ये संकल्प घेऊन या ठिकाणी मैदानात उतरलेला आपल्याला पाहायला मिळेल. लवकरात लवकर मैदानात ताबा घ्यायचा आहे. यष्टीरक्षक आणि कर्णधारामध्ये थोडासा विचार विनिमय नक्कीच चालू असेल, कारण की काय करायचं, कारण की ज्या पद्धतीने धावा झालेल्या आहेत त्या थोड्याशा अवांतर वाटत आहेत, कारण की समोरील संघ तेवढ्याच ताकदीचा या ठिकाणी मैदानामध्ये आहे हे आपण चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी धावा रोखण्यामध्ये जर यश संपादन केलं तर आपण कुठेतरी फ्रंट फुटला येऊ एवढं मात्र निश्चित. पारसनगरचा हा संघ नायक पुन्हा गोलंदाजी करत असताना क्षेत्ररक्षण थोडं सजवतोय. पुन्हा या ठिकाणी संकल्प मनामध्ये संकल्प घेऊन आलाय कशा प्रकारे धावा जमवायच्या त्याच्या साथीला जो या ठिकाणी प्रथमेश या ठिकाणी उभा आहे. चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता, निर्धाव चेंडू या ठिकाणी जातोय. मगाच्या सामन्यामध्ये जवळजवळ पूर्ण षटक 3 धावा फक्त दिल्या होत्या आणि सामना आपल्या बाजूने वळवण्याचा पूर्णपणे श्रेय या ठिकाणी घेतलं होतं ते ह्या संदेशाने. ते श्रेय या ठिकाणी लागताना, कारण पहिला चेंडू 2 चेंडू वाईट टाकल्यानंतर थोडेसे सफल झाल्यानंतर पुन्हा मात्र आपल्या बॅटिंग बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळतो. आता मात्र सुंदर असा टोललेला चेंडू झेल होतो का पाहायचा आहे आणि आता मात्र झेल बात. धन्यवाद डीजे. थोडस दिनेश बाद झाल्यानंतर कुठेतरी हा तरवळ संघ बॅकफुटला येतो काय, कारण की ज्या पद्धतीने रणनीती चालू होती, धावसंख्या चालू होती, ही मात्र कुठेतरी आता खंडित झाल्यासारखी वाटते. ज्या पद्धतीने संदेशने आपल्या संघासाठी कमबॅक केलंय हे अतिशय महत्वाचं या ठिकाणी पाहायला मिळेल. पुन्हा एकदा संदेशला खरोखर जेवढं कमबॅक केलंय आपल्या संघासाठी ते अतिशय महत्वाचं आहे, कारण की ज्या पद्धतीने रणनीती चालू होती 14-15 धावांचं षटक या ठिकाणी पाहायला मिळत होतं ते मात्र आता मात्र टोलला चेंडू. चेंडू मात्र या ठिकाणी जातो का पाहायचं. चेंडू मात्र गेलाय आर पार सीमा पार कडकडत चौकात. धन्यवाद डीजे. 38 धावसंख्या ठिकाणी झाली आहे. तिसरं षटक प्रगती पथावरती आहे. संदेश गोलंदाजी करतोय. सिद्धेश याला पुढील चेंडू कशा प्रकारे असेल. पुन्हा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता, निर्धाव चेंडू. 3 षटकाच्या समाप्तीनंतर या ठिकाणी तरवळ संघाची धावसंख्या झाली ती 38.
4 गडी बाद 38 धावा असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. शेवटचा निर्णायक षटक कोण घेऊन येतंय एवढं मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत. हॅलो हॅलो हॅलो, धन्यवाद डीजे. या ठिकाणी प्रथमेश याला अजून मला वाटतं स्ट्राईकच या ठिकाणी भेटलेला नाहीये, परंतु कशा प्रकारे स्ट्राईक भेटतोय, कशा प्रकारे स्वागत करतोय या ठिकाणी पाहायचं. स्ट्राईक भेटल्यानंतर चेंडू टोलवलाय, झेल होता का पाहायचं. 2 खेळाडू झेलच्या पाठी येतात, आता मात्र बाद होऊन तबूत परततोय तो प्रथमेश. चेंडू टोलण्याचा प्रयत्न, चांगला प्रयत्न होता तो, परंतु चांगल्या प्रकारे झेल अटेम्प्ट केलाय आणि तबूत परततोय प्रथमेश. तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. डीजे धन्यवाद. आता विनायक या ठिकाणी आपल्याला बॅटिंग मार्कवरती पाहायला मिळते, गोलंदाजी मार्कवरती आहे तो अनिकेत. आता मात्र निर्धाव चेंडू, पंचाकडे दात मागितले परंतु पंचाने ही दात मात्र या ठिकाणी फेटाळून लावले. निर्धाव चेंडूची या ठिकाणी सांगता होत असताना पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती अनिकेत चालाय. यशस्वीकडे चेंडू सुपूर्त केलाय. काहीसा कान मंत्र सीमारेषेवरून या ठिकाणी येतोय तो अनिकेत याला, परंतु तेवढाच उंच पुरासा गोलंदाज 10 की 12 पावलांचा रनअप या ठिकाणी पाहायला मिळतोय. पंचांच्या डाव्या हाताने मारा करतोय. एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी होईल, कारण की आपल्याला स्ट्राईक ठेवायचा प्रयत्न कर, कारण ज्या ताकदीने मगाशी आलेला चौकार ठोकला होता त्याच्यानंतर थोडीशी दिनेश बाद झाल्यानंतर या ठिकाणी संत गती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आणि ही संत गतीच थोडीशी पुढील निर्णायक ठरते का हे मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा कशा रीतीने या ठिकाणी खेळतो ते पाहायचं. आता मात्र पंचांकडनं निश्चितच आपण या ठिकाणी निर्णय, धन्यवाद पंच काका भिंगारडे, आपल्याकडनं आलेला हा निर्णय. एका धावेची भर, एका धावेबरोबरच माझे स्कोरर आता सांगतील धावसंख्या झाली ती 40 या ठिकाणी पार केले, म्हणजे नाही म्हणाल तरी सरासरी हे जवळजवळ 40च्या आसपास, 10च्या आसपास आपण निश्चितच या ठिकाणी मानलं पाहिजे. पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंडू टोलवला. चेंडू मात्र या ठिकाणी कशा प्रकारचा झेल होता का पाहायचा. चेंडू आणि सीमारेषेवरती उत्कृष्ट झेल, 2 झेल अचूकरित्या या ठिकाणी टिपलेत आणि धन्यवाद डीजे. संस्कार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय की सामना करेल तो अनिकेतचा, कशा प्रकारे खेळतोय हे पाहायचं आहे. चेंडू टोलवलेल्या लेगच्या दिशेने एक धाव मात्र निश्चित, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, 2 धावा या ठिकाणी पूर्ण होतील. 2 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्यात, परंतु 2 धावेवरती मला वाटतं कमीत कमी या ठिकाणी समाधान मानावं लागेल. अजूनही काही चेंडू ह्या षटकातील शिल्लक आहेत, कशा प्रकारे सामना करतोय संस्कार ते पाहायचे आहेत. लक्षात घ्या मित्रो, एक एक धाव अतिशय महत्वाची आहे. शेवटच्या चेंडूपर्यंत किती धावा होत आहेत ह्या निर्णायक असतील. आपण जरी म्हणालो की 2 धावा, आता मात्र पुन्हा एकदा बॅटची कडा घेऊन निघालेली 1 धाव, पुन्हा मिळाली 2 धावा, पुन्हा घशाळ क्षेत्ररक्षण 2 धावांवर तिसरी धाव होते का पाहायचं आहे. तिसरी धाव घेताना 3 धाव पूर्ण होतात का पाहायचं आहे. 3 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्या, चौथी धाव पूर्ण होते का पाहायचं आहे. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी म्हणता येईल. गुड रनिंग बिटवीन द विकेट, 4 धावा या ठिकाणी जमा केलेल्या आहेत. जिथे 1 धाव नव्हती तिथे हा म्हणतात 4 धावा आल्या आणि ह्या 4 धावा निर्णायक होतात काय हे आपण काही क्षणात पाहणार आहोत. एकूण धावसंख्या या ठिकाणी झाली 46 धावा झाल्या आहेत आणि 47 धावांचं लक्ष्य या ठिकाणी पार करायचं आहे ते पारसनगर संघाला. काही क्षणातच आपण बॅक टू द ग्राउंड या ठिकाणी येणार आहोत. तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवायचं आहे आणि आपले खेळाडू लवकरात लवकर मैदानाच्या दिशेने पाठवायचे आहेत. तोपर्यंत काका भिंगारडे आणि कसूर नागवेकर आपण मात्र मैदानात ताबा या ठिकाणी ठेवायचा आहे. धन्यवाद.
संदेश चव्हाण यांना आपल्याला विनंती करतोय की समोर कसे संपर्क साधायचा आहे. संदेश चव्हाण आपल्याला विनंती करतोय. या ठिकाणी 47 धावांचं लक्ष घेऊन या ठिकाणी आपला पारसनगरचा संघ या ठिकाणी मैदानाच्या दिशेने पाहायला मिळतोय. सलामीचे फलंदाज या ठिकाणी आपल्याला पाहतोय तो आपण, मला वाटतं सोहन आणि बंटी या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि बॉलिंग मार्कवरती मला वाटतं या ठिकाणी दिनेश दिनेश मला वाटतं या ठिकाणी बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. 47 धावांचं लक्ष, 24 चेंडू 47 धावा. पहिला चेंडू दिनेशाचा अतिशय उत्कृष्ट चेंडू, काहीसा न समजलेला उत्कृष्ट असा केदार केला यष्टीरक्षकाने. यष्टीरक्षक पुन्हा चेंडू सुपूर्द करतोय तो गोलंदाजाकडे. गोलंदाज पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि आता मात्र काउंटडाऊन मात्र या ठिकाणी चालू होईल. 23 चेंडू आणि 47 धावा. मित्र लक्षात घ्या, कारण की हेच निर्णायक सामना आहे पुढील वाटचालीसाठी. त्याच्यामुळे दोन्ही खेळाडू किंवा दोन्ही संघ तेवढ्याच ताकदीचे आहेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा दिनेशाचा सामना करतोय तो सोहन. पुन्हा एकदा चेंडू टोललाय. चेंडू मात्र रिझल्ट मात्र या ठिकाणी गेलाय आर पार सीमा पार, खणखणाती षटकार. धन्यवाद धन्यवाद डीजे. त्यानंतर पहिल्याच खातं या ठिकाणी उघडले ते षटकाराने. कारण की लक्षात घ्या, हा सामना तेवढा रंगतदार आहे की त्या पद्धतीने आपण कशा प्रकारे मैदानामध्ये गोलंदाजी केली पाहिजे एवढं मात्र. ज्या आत्ता मात्र चांगलं कमबॅक या ठिकाणी केलंय ते दिनेश याने. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव जातोय. चेंडू यष्टीरक्षकाने सुपूर्द केल्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी जातोय. 3 चेंडू आणि 6 धावा. अजूनही चांगलं कमबॅक म्हणता येईल. अजून एखादा चेंडू जर या ठिकाणी निर्धाव गेला तर निश्चितच या ठिकाणी चांगलं कमबॅक म्हणावं लागेल दिनेश याला. कारण की जरी पहिला एखादा षटकार जरी बसला असेल, आता मात्र पुन्हा एकदा पंचाकडे दात मागितलेली आहे. परंतु शफल करत असताना यावेळेला पुन्हा एकदा पंचाने या ठिकाणी मात्र दात ती मान्य केले. आणि या वेळेला पंचाने अवांतर धाव घोषित केल्यानंतर पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असे लक्षात घ्या. दाद मागायची असेल तर आपण पंचांच्या अभावी जायचंय, लक्षात घ्या.
अवंत धाव बरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली होती 7. पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्क वरती दिनेश, बॅटिंग मार्क वरती आपला पाहायला मिळतोय तो रोहन. पुढील चेंडू चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता, एक धाव मात्र या ठिकाणी निश्चित या ठिकाणी पाहायला मिळेल. एका धावेवरती समाधान, एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढते ती 8. हळूहळू संघाची धावसंख्या विजयी पथकाने दौड करते का हे मात्र आपल्याला पाहायला मिळायचं, कारण की 24 चेंडू आणि 47 धावांचं म्हणजे प्रत्येक षटकांमध्ये जवळजवळ 12 धावांची सरासरी या ठिकाणी राखणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा चेंडू टोलवण्याचा प्रयत्न केला होता, अप्रतिम असा चेंडू, काहीसा न समजलेला चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय, काहीसा न समजलेला चेंडू चेंडू मात्र यष्टीरक्षकांनी चांगल्या प्रकारे गेदर केला, पुन्हा एकदा सुपूर्द केलाय तो गोलंदाजांनी. गोलंदाजाची जेवढी प्रशंसा करू तेवढी खरोखरच अप्रतिम या ठिकाणी मानावी लागेल, कारण की ज्या पद्धतीने गोलंदाज आपली बॉलिंग मार्कवरती गोलंदाजी करतोय, आपल्या संघाच्या हितासाठी गोलंदाजी करतोय. पुढील चेंडू पुन्हा एकदा या ठिकाणी रिव्हर्स चेंडू टोलवण्याचा प्रयत्न केला, परंतु मिस फिल्डिंग चांगली गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. मित्र लक्षात घ्या, एक एक धाव महत्वाची आणि षटक संपण्याची घोषणा केली पंच काका भिंगारडे यांनी, कारण की एका धावेचं महत्व काय आहे ना, कारण की मगाच्या चेंडूमध्ये आपण पाहिलं की जिथे एक धाव नव्हती तिथे 4 धावा मिळाल्या आणि ह्या निर्णायक होऊ शकतात, आणि त्या निर्णायक 4 धावा होत आहेत काय हे मात्र पाहायचं आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर या ठिकाणी पारसनगर संघाची धावसंख्या झाली ती 8, माफ करा 9 धावसंख्या झाली. सरासरी कमीत कमीत 12ची हवी आहे, एवढी मात्र दक्षता घ्यायचं आहे. थोड्याच वेळ आपण पुन्हा पुढच्या ओव्हर पर्यंत येऊया, तोपर्यंत ऐकूया मधुसंगीत. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा आपण येणार आहोत मॅचच्या कडे वळतोय. बॉलिंग मार्क वरती आहे तो प्रथमेश आणि बॅटिंग या ठिकाणी करतोय तो बंटी. नाम तो सुनाई होगा, ह्या पद्धतीने आपली फलंदाजीमध्ये बहरलेला हा बंटी आता आपल्या संघासाठी किती धावसंख्या या ठिकाणी करतो ते पाहायचा. पुढील चेंडू काही जण समजा चेंडू मात्र टोळला, चेंडू जातो का पाहायचा आहे, सीमारशे 12 या ठिकाणी झेल होतो का पाहायचा आहे, आणि बाद व्हायच्या अगोदर या ठिकाणी पाहायचा आहे. बाद नव्हता, चेंडू मात्र या ठिकाणी पुढे ढकललाय. लाईनमॅन आहेत, लक्षात घ्यायची आहे, लक्षात घ्यायची आहे. लाईनमॅन आहेत, कुठल्याही प्रकारचा दबाव या ठिकाणी आणायचा नाहीये. लाईनमॅन सीमारेषेवरती आपापली भूमिका या ठिकाणी पार पाडताय. एका धावेवरती मात्र या ठिकाणी समाधान या ठिकाणी मानावं लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी मानावं लागेल. ज्यावेळेला आपला तोल कुठेतरी जातोय असं ज्यावेळेला क्षेत्ररक्षणाला वाटलं, तेव्हाच तो चेंडू त्यांनी सीमारेषेवरनं आत ढकलला आणि एका धावेवरती या ठिकाणी समाधान मानावं लागलं. म्हणजे जवळजवळ 5 धावा या ठिकाणी वाचवल्यात. म्हणजे मगाच्या अवांतर 4 आणि ह्या 5 म्हणजे 9 धावा प्लस पॉइंट मध्ये खेळतोय हा संघ. पुन्हा एकदा चेंडू टोलवला, चेंडू मात्र या ठिकाणी जातोय निर्धाव. अतिशय अटीतटीचा सामना, अतिशय शेवटच्या टप्प्यावरती आपण या ठिकाणी आलेलो आहोत मित्र. 2 चेंडू त्याच्यामध्ये 1 धाव, अजूनही 4 चेंडू या षटकातील शिल्लक आहेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर आपल्याला पाहायला मिळेल, तो प्रथमेश सामना करतोय तो बंटी. पुन्हा एकदा चेंडू टोलवला, 1 धाव मात्र निश्चित. दुसरा धाव घ्यायचा प्रयत्न, गुड शॉट ऑफ द वीक पाय म्हणायला लागेल. ऑप्शन टोलला चेंडू आर पार सीमा पार खंड करत SPL चौकार. सोहन माफ करा, धन्यवाद डीजे. अशीच आपल्याकडनं स्फूर्ती अशी गाणी या ठिकाणी येऊन दे, जेणेकरून खेळाडूचा भर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा बॉलिंग मार्क वरती पुन्हा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला, चेंडू मात्र या ठिकाणी झेल होतो का पाहायचा, क्षेत्ररक्षक या ठिकाणी येतो आणि मोठा बिग फिश या ठिकाणी गळाला लावलाय डीजे.
धन्यवाद धन्यवाद डीजे. अशी स्फूर्तीदायक गाणी आपल्याकडनं आपल्याला ऐकून मिळण्यात आनंद येतोय कारण की रंगतदार सामना चालू आहे. आता मात्र या ठिकाणी मैदानामध्ये आलाय तो रोहन आणि सामना करणार आहे तो प्रथमेश. याचा सुंदर अशी कमबॅक प्रथमेश यांनी केलेली आहे. कशा प्रकारे पुढील चेंडू असेल हे पाहायचं आहे. पुढील चेंडू पुन्हा चेंडू टोलवला. चेंडूची काळा लागून यष्टकीच्या पाठी आलाय. एक धाव मात्र निश्चित. या ठिकाणी क्षेत्ररक्षक कसं होतं पाहायचं. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न परंतु तेवढंच ताकद क्षेत्ररक्षकाने चेंडू सुपूर्द केला. एका धावावरती समाधान आणि एका धावाबरोबर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली ती 15. 13 चेंडू आणि 32 धावांचे माझे स्कोरर यांच्याकडे पृथक्करण होत आहे. चांगल्या प्रकारे सामना रंगतदार होईल एवढं मात्र निश्चित. पुढील चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला. लेक ऑफ द चेंडू टोलण्याचा प्रयत्न. एक धाव या ठिकाणी होते. मला वाटतं जवळजवळ दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. 2 धावा. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी म्हणावं लागेल कारण की जास्त करून स्ट्राईक आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करेल तो रोहन. या ठिकाणी 2 धावांवर संख्या धावसंख्या या ठिकाणी झाली ती 17. 2 षटक 17 धावा आणि 1 गडी बाद. 12 चेंडू आणि 30 धावा असं पृथ्थ करत थोड्याच वेळेत आपण कमबॅक करणार आहोत. तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत. पुन्हा एकदा कमबॅक करतोय आपण आता महत्वाच्या सामन्याकडे आहोत. 12 चेंडू आणि 30 बरोबर ना. 12 चेंडू 30 धावा या ठिकाणी आपण पाहायला मिळतोय. बॉलर प्लीज. या ठिकाणी गोलंदाजी मार्क वरती आहे. कशा प्रकारे रोहन मात्र या ठिकाणी स्ट्राईकला ज्याच्यात आधारस्तंभ मानला जातो कशा प्रकारे खेळतोय पाहायचा. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार कणकवती. SPL षटकार. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. ज्या प्रकारे रोहनला पाठवलं होतं. 1 डाऊन प्लेअर आहे. एक मानसिकता असते त्या प्लेअर वरती. एक जबाबदारी असते. त्या पद्धतीने खेळत चाललाय रोहन. पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. पंचाकडे दात मागले पण भात मात्र या ठिकाणी फेटाळून लावले. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. पुन्हा चेंडू जातोय तो गोलंदाजाकडे. गोलंदाज पुन्हा आपल्या बॉलिंग मार्क होती. थोडासा कान मात्र या ठिकाणी घेऊन आलाय बंटी रोहन याच्यासाठी. कारण की मित्र लक्षात घ्या जोपर्यंत रोहन आणि बंटी मैदानामध्ये आहे तोपर्यंत हा सामना कोणाने झुकेल. परंतु शेवटच्या चेंडू पर्यंत क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ का बोललं जातं ह्याचे अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. त्याच उदाहरणापैकी आजचा सामना उदाहरण घडतंय काय हे मात्र पाहायचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा सुमेधेचा सामना करतो रोहन. पुन्हा एकदा टोल चेंडू थोडासा हलकासा पुश केलाय. मला वाटतं गुड आपल्या फॉलो थ्रू मध्ये सुंदर असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळालं कारण की चेंडू हलकासा टॅप केला होता आणि रोहनला कल्पना होती की जेणेकरून 2 धावा घेऊन स्ट्राईक माझ्याकडे ठेवीन. परंतु तेवढ्या ताकदीचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळालं. एका धावेची भर पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला बंटी या ठिकाणी पाहायला मिळतो आणि बंटीकडनं आपल्याला पाहिजे तसे खेळ निर्णय वेळेला होते की नाही पाहायचं. आता मात्र चेंडू टोळला ऑफच्या दिशेने कळ लागून गेले. झेल होतं का पाहायचे आणि आता मात्र भात बिग फिश बंटी सारखा मासा या ठिकाणी गळायला लागला. आता मात्र चैतन्य या ठिकाणी निर्माण झालंय तरबळ संघामध्ये. धन्यवाद धन्यवाद डीजे. ज्या प्रकारे वादा केला होता तो वादा आता कोण निभावतो हे पाहायचं कारण तेवढ्या ताकदीचे दोन्ही खेळाडू या ठिकाणी मैदानात आपल्याला पाहायला मिळत आहेत. अभि आणि रोहन तेवढ्या ताकदीचे खेळाडू आहेत. मगाशी आलेला अभि आणि टोळला षटकार अजूनही आपल्या नजरेसमोर आहे पण तेवढ्या ताकदीचा गोलंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
सुमेतेच्या मार्गदर्शनातून पुन्हा टोटल चेंडू आणि अतिशय उत्कृष्ट चेंडू या ठिकाणी पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडू जातोय मोक्याच्या क्षणी. निर्धाव चेंडू टाकणं म्हणजे एखादा वर्ल्ड कप आपल्या हातात जिंकल्यासारखा आहे मित्र, कारण की हा वर्ल्ड कपच या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण की आपली पात्रता पुढील सामन्यासाठी काय आहे हे मात्र निश्चित या ठिकाणी होणार आहे. पुन्हा एकदा पुढील चेंडू असेल पंचांच्या डाव्या हाताने या ठिकाणी मारा करतो. 7 की 8 पावलांचा हलकासा रनअप आहे. पुन्हा एकदा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र जातो या ठिकाणी. निश्चितच झेल होतो का पाहायचा आहे. झेल मात्र या ठिकाणी होत नाही. पंचांकडनं निर्णयाची अपेक्षा करतोय. चेंडू मात्र केलाय आर पार करण्यात SPL षटकार. धन्यवाद धन्यवाद डीजे. 6 चेंडू 17 धावा. आतापर्यंत माझ्या निदर्शनामध्ये जेवढे मी सामने ह्या मैदानावरती पाहिलेले आहेत, वांद्री सोमेश्वरनी जेव्हा जेव्हा सामने भरले तेव्हा तेव्हा एखादा जरी सामना असा होतो की ती शेवटची घटका पाहण्यासाठी हे मैदान या ठिकाणी सुसज्ज असं भरलेलं असतं. आणि हेच निर्णायक षटक आज होत आहे का, कारण की हीच तर सुरुवात आहे. पिक्चरचे टेलर बाकी आहे. पिक्चर अजून 2 दिवस आपल्याला बघायचं आहे, कारण की अनेक सामने आपण. धन्यवाद संधू गदी आपण दिलेल्या माहितीबद्दल. सकाळी सुद्धा आपण हे सामने पाहिलेले आहेत की ह्या दोघांमध्ये अंतिम षटकांमध्ये हे सामने आलेले आहेत. गोलंदाजी मार्क वरती या ठिकाणी गोलंदाजी करतोय तो आंबोल. 6 चेंडू 17 धावा सामना करतोय. पुढील चेंडू पहिला चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव. 5 चेंडू 17 धावा. काउंटडाऊन विल बी स्टार्ट. 5 चेंडू 17 धावा. आता मात्र रोहन आणि यांच्यामध्ये अभि यांच्यामध्ये थोडीशी बातचीत होते, कारण की तेवढे ताकदीचे दोन्ही खेळाडू या ठिकाणी मैदानामध्ये आहेत. एखादा उत्तुंग षटकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय काय, सामन्याचं समीकरण बदलेल काय, हो किंवा नाही. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु या ठिकाणी काही होत नाहीये. आणि या ठिकाणी मला वाटतं आपली विकेट मात्र या ठिकाणी रोहनला फेकावी लागली आणि चेंडू तंबूच्या दिशेने या ठिकाणी परतावं लागलं. आणि तंबूत परत असताना धावा मात्र ह्या ठिकाणी आहेत. आता मात्र 4 चेंडू आणि 17 धावा. सौरभ या ठिकाणी मागच्या मॅच मध्ये मला वाटतं सामनावीरचा किताब घेतला होता. थोडासा पाठी, कारण की जवळजवळ मी म्हणेन ना की 9 धावा ह्या संघांना प्लस पॉइंट मध्ये भेटलेले आहेत. शेवटच्या चेंडूवरती आलेल्या 4 धावा जिथे एकही धाव नव्हती. त्याच्यानंतर सीमारेषेवरती अडवलेला षटकार त्याच्यावरती 1 धाव मिळाली, म्हणजे त्या 5 धावा आणि या 4 धावा जर आपण विचार केला आणि 17 धावामध्ये जर 9 धावा मायनस केल्या तर आत्ताच्या घडीला 6 चेंडू 8 धावा असं पृथक्करण या ठिकाणी आलं असतं. परंतु क्रिकेट हा अनिश्चित खेळ असतो. ज्या दिवशी तुमचं लक चालू असेल ना त्या दिवशी तुम्हाला कोणी अडवू शकत नाही, एवढं मात्र निश्चित. पुन्हा एकदा चेंडू टोळीला झेल बाजूचा होतं का पाहायचं आहे. झेल मात्र या ठिकाणी सुटलेला आहे. 2 धावा मात्र या ठिकाणी घेण्यात ते संपादन केले. 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढली. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली इथे 32. 3 चेंडू 15 धावा. 3 चेंडू 3 षटकार आज होत आहेत काय. एक वेगळा इतिहास ह्या मैदानामध्ये पाहायला मिळतोय काय, हे सगळं समीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. निर्णायक चेंडू असेल, ह्या चेंडू मध्ये जर एखादा फटका बसला तर मात्र हृदयाचे ठोके नक्कीच असतील. पुन्हा एकदा चेंडू टोलावलाय. आता मात्र हा सामना परिपूर्ण या ठिकाणी तरवळ संघाकडे झुकलेला आहे. दिनेश याच्यावरती चेहऱ्यावरती मात्र हास्य या ठिकाणी पाहायला मिळतंय. अप्रतिम अशी खेळी म्हणायला लागेल. दिनेश यांनी ठोकावलेले उत्कृष्ट षटकार आपल्या संघासाठी अतिशय महत्वाचे निघालेले आहेत. थोडस गचाळ क्षेत्ररक्षण झालं पारसनगर संघातर्फे. आणि आता पुन्हा एकदा जवळ हा सामना तरवळ संघाकडे झुकलेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु स्ट्राईक असावी म्हणून या ठिकाणी सौरभ शेवटच्या चेंडू मध्ये षटकार ठोकतोय का, जेणेकरून सांगता तरी गोड व्हावी एवढी तरी पाहायचं आहे. विजयी संघाचं तरवळ संघाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ज्या परीने संघ कुठेतरी बॅकफुटला गेला होता, परंतु त्यानंतर कमबॅक गोलंदाजाने आणलं. संघाच्या संघनायकांनी केलेली जवळजवळ मला वाटतं किती 18 14
धावाने पारसनगर संघाने हा सामना जिंकलेला विजयी संघाचा मनपूर्वक हार्दिक स्वागत. तळवळ संघ माफ करा, तळवळ संघाने हा जवळजवळ 14 धावाने या ठिकाणी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पारख संघाच्या संघानायकाला विनंती करतोय की या ठिकाणी आमच्या निमंत्रणाला जो आपण मान दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि सन्मान चिन्हासाठी या ठिकाणी यायचं आहे. तत्पूर्वी तळवळ संघाच्या संघनायकाला सुद्धा आणि संपूर्ण खेळाडूंना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी. आणि ह्या सामन्याचा सामनावीर दिनेश याला सुद्धा विनंती करतोय की आणि संघाचा संघनायक आहे की त्याला विनंती करतोय की या ठिकाणी यायचं आहे. दिनेश पुन्हा एकदा विनंती करतोय की या ठिकाणी सन्मान चिन्हासाठी या ठिकाणी यायचं आहे. सामनावीर च्या पारितोषिकासाठी या ठिकाणी यायचं आहे. पारसनगरच्या संघाला विनंती करतो की या ठिकाणी यायचं आहे.